नमस्कार मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण UPSCचा टेस्ट नंबर 3 पाहतोय आणि याच्यामध्ये आपण पॉलिटी ह्या विषयाचं डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, पेपर तुम्ही सोडवला असेल आणि मला आशा आहे की तुम्हाला पेपर खूप चांगला गेला असेल. पेपरची क्वालिटी ही उत्तम होती, एकदम चांगल्यातले चांगले प्रश्न होते आणि हा प्रश्न सोडवताना तुमचा कस लागला असेल अशी माझी 100% खात्री आहे. मित्रांनो, आपण डायरेक्टली प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतोय की बघा, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट, काय विचारलं त्यांनी, करेक्ट स्टेटमेंट कोणतं आहे ते तुम्हाला विचारलं आहे. पहा, पहिल्या स्टेटमेंट मध्ये काय म्हणते की पार्लमेंट कॅन मेक रूल्स फॉर द रेग्युलेटिंग जनरली द प्रॅक्टिस अँड प्रोसेस ऑफ द कोर्ट. आता मित्रांनो पहा, तुम्ही कन्फ्युज झाला असाल की इथं नेमकं पार्लमेंट आहे का प्रेसिडेंट आहे. ठीक आहे, आणि जर मित्रांनो तुमच्या मनामध्ये हा जर डाऊट आला असेल तर तुम्ही राईट ट्रॅकवर आहात हे लक्षात ठेवा. मग मित्रांनो मला सांगा, इथे पार्लमेंट रूल करतं का सांगा बरं तुमच्या प्रोसिजरच्या कोडच्या. तर नाही, तर तुम्हाला माहिती आहे की प्रेसिडेंट कॅन मेक रूल. काय इथं जो आहे तो हे जे रूल्स आहेत तुमच्या कोडचे वर्किंगचे ते तुमचा करण्याचा अधिकार जो आहे तो प्रेसिडेंटला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं हे जे स्टेटमेंट आहेत हे जे आहे ते चुकीचं आहे. सो द फर्स्ट स्टेटमेंट इज अ रॉंग स्टेटमेंट. मग त्याच्यामुळे पहा, आपले जे ऑप्शन्स आहेत ते कोणते कट होत आहेत, ऑप्शन नंबर 1 आणि ऑप्शन नंबर 3 जो आहे हा आपला कट होतोय. ठीक आहे, मग सेकंड स्टेटमेंट पाहूया काय म्हणताय. द चीफ जस्टिस ऑफ इंडिया, CJI ऑफ इंडिया, to appoint other places as a seats of the Supreme Court only with the approval of the president. ठीक आहे, आता पहा, परत तुम्हाला इथं कन्फ्युजन झालं असेल की सुप्रीम कोर्टाला हा अधिकार आहे का, किंवा पार्लमेंटला आहे किंवा प्रेसिडेंटला आहे. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टचं जे सीट आहे ते डिसाइड करण्याचं जे आहे पॉवर ती कुणाकडे आहे, तर तुमच्या ह्या CJI जो आहे, चीफ जस्टिस ऑफ जो आहे आपल्या सुप्रीम कोर्टचा, त्याला आहे. ठीक आहे, मग मित्रांनो पुढचा प्रश्न आपल्याला असा येतो, हे जे प्रोव्हिजन आहे हे प्रोव्हिजन कंपल्सरी आहे का. तर नाही, तर हे प्रोव्हिजन जे आहे हे ऑप्शनल प्रोव्हिजन आहे. मग याच्यामध्ये काय आहे की हे जे तुमचं प्रोव्हिजन आहे हे तुमच्यावर ऑप्शनल आहे. दिस इज नॉट अ कंपल्सरी प्रोव्हिजन. म्हणजे काय, एखादा कोर्ट किंवा एखादा जो हायकोर्टचा जज आहे तो तुम्हाला सांगू शकणार नाहीये की तुम्ही काय करा, सुप्रीम कोर्टचं जे आहे सीट जे आहे ते दुसऱ्या एखाद्या प्लेसला स्थापन करा. ठीक आहे, दिस इज नॉट अ कंपल्सरी प्रोव्हिजन, दिस इज अ ऑप्शनल प्रोव्हिजन. सो त्याच्यामुळं द सेकंड स्टेटमेंट इज करेक्ट आणि आपला ऑप्शन जो आहे तो आपला ऑप्शन काय असणार आहे, बी ऑप्शन आपला काय असणार आहे, इथे असणार आहे. ठीक आहे, कळालं हा फर्स्ट क्वेश्चन. आता दुसरा क्वेश्चन पहा. इफ अन अमेंडमेंट ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया सिक्स टू मेक एनी चेंज. आता पहा बरं का मित्रांनो, तुम्हाला इथं काय विचारलं आहे की अमेंडमेंट जो आहे, आता काय विचारतं बघा, इन सर्टन आयटम्स द अमेंडमेंट रिक्वायर्स टू बी रॅटिफाईड बाय द लेजिस्लेचर ऑफ नॉट लेस दॅन. आता पहा, इथला कीवर्ड आहे, ह्या स्टेटमेंट मधला कीवर्ड जो आहे तो कोणता आहे की लेजिस्लेचर ऑफ नॉट लेस दॅन 1/2 ऑफ द स्टेट. म्हणजे पहा, जर तुमच्या एखाद्या अमेंडमेंट मध्ये स्टेटचा रोल असेल तर इट मीन्स दॅट इट इज रिलेटेड टू द फेडरलिझम. म्हणजे पहा, जे प्रिन्सिपल तुमच्या फेडरलिझमच्या रिलेटेड आहे त्याच्याविषयी हा जो आहे हा तुमचा प्रश्न किंवा हे जे स्टेटमेंट आहे ते तुमचं बोलत आहे. ठीक आहे, मग पाहूया आपण की तुमच्या फेडरलिझमचं फीचर डिनोट करणार कोणतं फीचर आहे किंवा कोणतं ऑप्शन आहे. तर मला सांगा, द प्रोव्हिजन ऑफ आर्टिकल 368. मला सांगा, तुमचं आर्टिकल 360 इज रिलेटेड टू व्हॉट, द आर्टिकल 360 इज रिलेटेड टू कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, अल्टरेशन ऑफ नेम्स, बाउंड्रीज अँड एरियाज ऑफ द स्टेट. मित्रांनो मला सांगा, आर्टिकल 2 काय आहे, आर्टिकल 2 इज रिलेटेड टू व्हॉट आणि आर्टिकल 3 इज रिलेटेड टू व्हॉट. ठीक आहे, अंडर द आर्टिकल 2 गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करू शकतं, तुमचं जे कोणता पण एरिया जो आहे तो तुमचा आपल्या देशामध्ये सामील करून घेऊ शकतो. आणि आर्टिकल 3च्या अंडर काय करू शकतो, तुमच्या एखाद्या राज्याचं नाव बदलणं असू द्या, तुमच्या एखाद्या राज्याची बाउंड्री बदलणं असू द्या, किंवा तुमच्या एखाद्या राज्याचा एखादा भाग आणि दुसऱ्या राज्याचा एखादा भाग एकत्र करून नवीन स्टेट फॉर्मेशन करणं असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी तुमचं स्टेट गव्हर्नमेंट जे आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, तुमचं सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे ते आर्टिकल 3च्या अंडर करणार आहे. म्हणजे पहा, आणि मला सांगा मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत याला तुम्हाला स्टेटची परमिशन लागतेय का. जर तुम्ही आर्टिकल, इफ यू हॅव स्टडीड आर्टिकल 2 and 3 व्हेरी वेल, देन you can know this does not require the constitutional amendment. ठीक आहे, though it require constitutional amendment but it does not require state permission.
ठीक आहे. इट ओनली नीड द प्रायर परमिशन ऑफ प्रेसिडेंट अँड प्रेसिडेंट रेफर दिस टू द स्टेट लेजिस्लेचर. मग स्टेट लेजिस्लेचरला तुम्हाला परवानगी द्यायला हवी किंवा नाही हा भाग वेगळा. पण याच्यामध्ये काय तुमचा प्रेसिडेंट काय करू शकतो, जर तुमच्या राज्याचं किंवा तुमच्या स्टेटचं नेम अल्टर करायचं असेल, त्याच्या बाउंड्रीज अल्टर करायचे असेल, द प्रेसिडेंट शुड रेफर दिस बिल टू द स्टेट लेजिस्लेचर. आणि मग स्टेट लेजिस्लेचरने त्याच्यावर ते पास केलं किंवा नाही केलं तरी तुमचं जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे ते तुमचं सेंट्रल गव्हर्नमेंट इथे सिंपल मेजॉरिटीने तुमच्या स्टेटच्या बाउंड्रीज जे आहेत ते अल्टर करू शकतं. तुमच्या स्टेटचा जो एरिया आहे तो कमी किंवा जास्त करण्याचं काम इथं करू शकतो. सो धिस प्रोव्हिजन डज नॉट रिक्वायर द परमिशन ऑफ युअर स्टेट. ठीक आहे. त्याच्यामुळं हा जो ऑप्शन 2 आहे तो इथे काय होतोय, इथे कट होतोय. त्याच्यानंतर पहा एनी ऑफ द लिस्ट इन द 7th शेड्यूल. आता तुमचं 7th शेड्यूल काय म्हणतंय, तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे स्टेट लिस्ट आहे, युनियन लिस्ट आहे आणि कॉन्करंट लिस्ट आहे. म्हणजे पहा तुमचं जे सब्जेक्टचं डिव्हिजन झालेलं आहे ते कशामध्ये झालं आहे, त्या 7th शेड्यूल मध्ये झालं आहे. मग मित्रांनो मला सांगा 7th शेड्यूल मध्ये तुम्हाला इथे जर चेंजेस करायचे असेल तर मला सांगा तुमच्या बाकीच्या स्टेटची परमिशन लागणार आहे की नाही, 100% लागणार आहे. त्याच्यामुळे तुमचा हा 3 जो पर्याय आहे तो इथे असायला हवा. ठीक आहे. मग मित्रांनो मला सांगा तुम्ही 2 नंबरचा पर्याय चूक केला आहे तर मला सांगा तुमचे ऑप्शन कोणते इलिमिनेट होत आहेत. तुमचा हा ऑप्शन इलिमिनेट होतोय, तुमचा डी ऑप्शन इलिमिनेट होतोय. मग तुमच्याकडे कोणते राहत आहेत, फक्त 2 पर्याय राहतात. आणि दुसरी गोष्ट आपण काय केले की आपल्याला पहिला पर्याय जो आहे तो मला माझ्या आन्सर मध्ये असायलाच हवा आहे. का, कारण की इट इज टॉकिंग अबाउट द कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट. ठीक आहे. म्हणजे पहा जी तुमची कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट होती ती कोणत्या अंतर्गत होती, तर तुमच्या आर्टिकल 368 च्या अंतर्गत होती. सो मला हा जो एक पर्याय जो आहे तो माझ्या आन्सर मध्ये 100% असायला हवाय. मग मला सांगा मित्रांनो ह्या 2 ऑप्शन मध्ये कुठे आहे, तर ओनली सी ऑप्शन कंटेन्स द वन. हा जो एक पहिलं जे स्टेटमेंट आहे ते फक्त तुमच्या 3ऱ्याच ऑप्शन मध्ये आहे. त्याच्यामुळं माझं उत्तर जे आहे ते मी 3 मानणार आहे. पहा 4था पर्याय मी वाचलाय का, नाही, तर तरी पहा माझं उत्तर जे आहे ते इथे आलेलं आहे. ठीक आहे. मग आता पहा 4था काय म्हणतोय, इलेक्शन ऑफ द प्रेसिडेंट अँड इट्स मॅनर. पहा मित्रांनो याला सुद्धा तुमची काय लागते, स्टेट हाफ ऑफ द स्टेटची काय लागते, इथे कन्सेंट तुम्हाला लागते. ठीक आहे. त्याच्यामुळं हा जो पर्याय याचं जे उत्तर आहे 1, 3 आणि 4. का, कारण की याच्यासाठी ह्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला अमेंडमेंट करायची असेल यू नीड द रॅटिफिकेशन ऑफ द हाफ ऑफ द स्टेट. ओके. हा झाला सेकंड क्वेश्चन. त्याच्यानंतर तिसरा भाग काय विचारते, तिसरा प्रश्न काय विचारते की over the years the Supreme Court has given a wide interpretation to the right to life and personal liberty under Article 21. In this context, which of the following rights flow from the Article 21? मित्रांनो पहा हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन खूप काय म्हणतो ओपन माइंडेड क्वेश्चन आहे. कारण की तुमचं आर्टिकल 21 जे आहे ते खूप कॉम्प्रिहेन्सिव्हली गोष्टी कव्हर करतं. आणि त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, डाऊट घेताना कोणत्या पण ऑप्शनवर डाऊट घेताना आपल्याला काळजीपूर्वक विचार करायचा आहे. ठीक आहे. आता पहा राईट टू रेप्युटेशन, ठीक आहे, मी चालू शकतो मला. त्यानंतर राईट अगेन्स्ट हँडकफिंग चालू शकतो मला. त्याच्यानंतर पहा राईट अगेन्स्ट पब्लिक हँगिंग चालू शकतो मला. ठीक आहे. राईट अगेन्स्ट बार फेटर चालू शकतो. म्हणजे पहा याच्यामध्ये मी हे सगळे ऑप्शन्स घेणार आहेत. याच्यामध्ये मी कोणत्याही ऑप्शनवर काय करणार नाहीये, मी शंका घेणार नाहीये. त्याच्यामुळं माझं जे उत्तर असणार आहे ते माझं उत्तर डी हे पर्याय इथे उत्तर असणार आहे. ओके. पुढचा पहा काय विचारताय, तुमच्या प्रिअम्बलवर प्रश्न आहे. पहिली गोष्ट तुम्हाला माहिती आहे की प्रिअम्बल हे कुणी आणलं होतं, की तुमच्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय केलं होतं, ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन आणलं होतं. ठीक आहे. ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन कधी आणलं होतं, 11 डिसेंबर का 13 डिसेंबरला आणलं होतं 1946. ते तुम्ही पहा. ठीक आहे. पहा आयडिया ऑफ द प्रिअम्बल हॅज बीन इन्स्पायर्ड बाय द कॉन्स्टिट्यूशन ऑफ USSR. इज इट USSR? नो, इट इज inspired from the United States of America. ओके. त्याच्यामुळं पहिला जो आहे पहिलं जे स्टेटमेंट आहे ते तुमचं ऑब्व्हियसली चूक होत आहे. मग मला सांगा तुमचे ऑप्शन कोणते इलिमिनेट होत आहेत, तुमचा ए ऑप्शन गेलाय आणि तुमचा सी ऑप्शन गेलाय. मग मला सांगा मी लगेच डी कडे जाणार आहे का, नाही. ठीक आहे. नाउ आय हॅव टू चेक द सेकंड स्टेटमेंट. द प्रिअम्बल वॉज अडॉप्टेड बाय द कॉन्स्टिट्यूशनल असेंब्ली बिफोर द रेस्ट ऑफ द कॉन्स्टिट्यूशन to ensure the alignment between the preamble and the constitution. मग मला सांगा मित्रांनो तुमचं हे जे आहे प्रिअम्बल, हे तुमचं प्रिअम्बलचं अडॉप्शन हे तुम्ही 26 जानेवारी 1950 नंतर केलं आहे का?
किंवा 26 नोव्हेंबर 1949 नंतर केला आहे का? तर नाही. तर तुम्हाला माहिती असेल की प्रीअम्बल वॉज अडॅप्टेड अनअनॉमसली बाय कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली ऑन 22 January 1947. ठीक आहे, म्हणजे पहा 22 जानेवारी 1947 ला तुमच्या कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीनी अनअनॉमसली तुमचं हे जे आहे प्रीअम्बल हे तुमचं इथं काय केलं होतं, इथं पास किंवा अडॉप्ट केलं होतं. त्याच्यामुळं हा जो पर्याय आहे, हा जो सेकंड ऑप्शन आहे, हा तुमचा बरोबर आहे. मग मला सांगा तुमच्याकडे पर्याय कोणता राहतो? ओनली टू. का? कारण की ओनली टू जे सेकंड स्टेटमेंट जे आहे तेच तुमचं काय आहे, करेक्ट आहे. का? कारण की तुमचं प्रिअम्बल जे आहे हे प्रिअम्बल तुम्ही कुणाकडून इन्स्पायर झाला आहात? यू आर इन्स्पायर्ड फ्रॉम द युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. यू adopted preamble on 22 January 1947. त्याच्यानंतर तुम्ही जे आहे हा जो रिझोल्युशन आहे ते कधी आणलं होतं? हे जे तुमचं प्रिअम्बलचं रिझोल्युशन जे आहे ते कधी आणलं होतं? 13 डिसेंबर 1946. मित्रांनो, ह्या ज्या डेट्स आहेत ह्या खूप महत्वाच्या डेट्स आहेत. ठीक आहे, मग तुमचं सांगा तुमची पहिली जी मीटिंग होती ती कधी भरली होती? 11 डिसेंबर 1946. ठीक आहे, 9 डिसेंबर 1946, 11 डिसेंबर 1946, 13 डिसेंबर 1946 आणि 22 जानेवारी 1947 ह्या ज्या 4 डेट्स आहेत ह्या महत्वाच्या डेट्स आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय आहे आता? काय म्हणतंय की pardoning powers and the discretionary powers of the president are wider than that of the governor. मित्रांनो, this statement is partly correct and this statement is partly incorrect. का? कारण की तुमच्या ज्या पार्डनिंग पॉवर ज्या आहेत ह्या पार्डनिंग पॉवर ऑफ द प्रेसिडेंट आर वाइडर दॅन दॅट ऑफ द गव्हर्नर बट द डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द गव्हर्नर आर वाइडर दॅन दॅट ऑफ द प्रेसिडेंट. तुम्ही म्हणाल की का? पहिली गोष्ट, तुमची जी डेथ सेंटेन्स आहे ती तुमची काय करायची, कमी करण्याचं काय किंवा तुमची सस्पेंड करण्याचं काम किंवा तुमची ती माफ करण्याचं काम जे आहे तो प्रेसिडेंट करतो, पण तुमची फाशीची शिक्षा जी आहे ती रद्द करण्याचा अधिकार तुमच्या गव्हर्नरला आहे का? नाही. म्हणजे पहा, तुमची पार्डनिंग पॉवर जी आहे प्रेसिडेंटची ही वाइडर आहे, बट डिस्क्रिशनरी पॉवर जी आहे तुमच्या गव्हर्नरची ही जास्त आहे कोणापेक्षा? प्रेसिडेंटच्या. मग तुम्ही म्हणाल कसं? तर पहिली गोष्ट, अंडर दी आर्टिकल 356 ही कशाचं आहे? प्रेसिडेंट रूलचं आहे आणि हे प्रेसिडेंट रूल तुमच्या राज्यात लावायचं की नाही याचं डिस्क्रिशन जे आहे ते कुणाकडे आहे? गव्हर्नरकडे आहे. त्याच्यानंतर तुमच्या स्टेट असेंब्लीने पास केलेलं बिल जे आहे ते प्रेसिडेंटच्या असेंटसाठी ठेवण्याचा सुद्धा राईट जो आहे किंवा त्याची पॉवर जी आहे किंवा डिस्क्रिशन जे आहे ते कुणाकडे आहे? तुमच्या गव्हर्नरकडे आहे. म्हणजे पहा, ही डिस्क्रिशनरी पॉवर जी आहे ती कुणाची जास्त आहे? तर तुमच्या गव्हर्नरची जास्त आहे ऍज कम्पेअर्ड टू द प्रेसिडेंट. ओके, सो त्याच्यामुळं हे जे स्टेटमेंट आहे हे पार्टली करेक्ट आहे आणि हे पार्टली इनकरेक्ट आहे. आणि त्याच्यामुळं मला सांगा, मी हे स्टेटमेंट तुमच्या करेक्ट मध्ये घेणार आहे का? तर नाही. तर माझा पहिला ऑप्शन इथे लिहिलेला आहे. मग मला सांगा तुमचा कोणता ऑप्शन एलिमेंट होतोय? 1 आणि तुमचा सी. ठीक आहे, now we are going to second statement. The governor cannot remit, commute or sustain a death sentence. पहा, फ्लो मध्ये असणार आहात तुम्ही. बघा, पेपर मध्ये तुम्ही फ्लो मध्ये असणार आहात आणि तुमचा हा प्रश्न डायरेक्ट तुमच्या समोर येणार आहे आणि तुम्हाला काय वाटतं की प्रेसिडेंटला याचे अधिकार आहेत? तर नाही मित्रांनो. तर तुमच्या गव्हर्नरला सुद्धा अधिकार आहेत. काय? कॅन रिमिट, कम्यूट और सस्पेंड डेथ सेंटेन्स. ठीक आहे मित्रांनो, पण याच्यामध्ये तुमचा जो गव्हर्नर आहे ही कॅनॉट पार्डन. ओके, पार्डन जे आहे हे पार्डन ऑफ द डेथ सेंटेन्स ज्याला झाले आहे त्या पार्डन करण्याचं काम जे आहे तो तुमचा गव्हर्नर करत नाही. इट इज ओनली डन बाय द प्रेसिडेंट ऑफ द इंडिया. ओके, त्याच्यामुळे पहा, तुमचा गव्हर्नर जो आहे ही कॅन रिमिट, ही कॅन कम्यूट और ही कॅन सस्पेंड द डेथ सेंटेन्स बट ही कॅनॉट पार्डन द डेथ सेंटेन्स. ओके, सो त्याच्यामुळं हे जे सेकंड स्टेटमेंट आहे हे सेकंड स्टेटमेंट सुद्धा तुमचं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे तुमचा पर्याय जो आहे तो तुमचा इथे डी पर्याय येणार आहे. ओके मित्रांनो, पहा याच्यामध्ये तुमचे कोणते शब्द महत्वाचे होते किंवा कोणते 2 वर्ड्स आर द कीवर्ड्स? द पार्डनिंग पॉवर अँड द डिस्क्रिशनरी पॉवर. यू मस्ट नो दी व्हॉट आर द पॉवर्स आर विथ गव्हर्नर्स, व्हॉट आर द पॉवर्स आर विथ द प्रेसिडेंट, आणि यू शुड नो दी पॉवर्स, कोणती पॉवर ही कोणत्या हेडिंगच्या खाली येते. ठीक आहे, कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिशनरी पॉवर का आहे प्रेसिडेंटला किंवा गव्हर्नरला हे तुम्हाला व्यवस्थित करून ठेवायचं आहे. येणाऱ्या फ्युचरमध्ये याच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, ठीक आहे.
नेक्स्ट पाहूया 6 पहा काय विचारत आहे तर कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन. म्हणजे पहा ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनचा प्रश्न आहे म्हणजे हा प्रश्न इट इज रिलेटेड टू द प्रीअम्बल. ओके सो मग आपण पाहिलं की आपलं प्रीअम्बल आपण कधी अडॉप्ट केले तर 22 जानेवारी 1947 ला आपण काय केलं होतं इथे तुमचं हे जे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन आहे ते तुम्ही काय केलं होतं अडॉप्ट केलं होतं आणि तुमचं ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन हे कुणी मूव्ह केलेलं आहे तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय केलं आहे मूव्ह केलेलं आहे आणि हे अनअनॅमसली आपण जे आहे ते काय केलं आहे कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीनी हे तुमचं प्रीअम्बल अडॉप्ट केलेलं आहे. मग बघा पहिलं स्टेटमेंट काय म्हणतंय ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन डिड नॉट मेन्शन द वर्ड डेमोक्रेटिक. मित्रांनो मला माहितीये तुम्ही ह्या पहिल्याच स्टेटमेंटमध्ये चूक करणार आहात का कारण की काय म्हटलंय की तुम्हाला एक काय माहिती असतं की ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन इट मीन्स इट इज अ क्वेश्चन रिलेटेड टू प्रीअम्बल आणि प्रीअम्बलच्याच आपल्यामध्ये काय म्हटलं आहे की सॉव्हरेन डेमोक्रेटिक सोशल रिपब्लिक आपण म्हटलंय की नाही. म्हणजे पहा हे पहिले 5 शब्दांमध्येच काय आहे तुमचा डेमोक्रेटिक आहे आणि त्याच्यावरूनच तुम्ही काय करणार आहात हा जो पहिला ऑप्शन आहे तो तुम्ही कट करणार आहात आणि मग तुम्हाला डायरेक्ट काय भेटणार आहे उत्तर सी मिळणार आहे. आणि मित्रांनो तुम्ही सगळे इथेच चूक करणार आहात. मला सांगा याचं उत्तर हे आहे का नाही तर याचं उत्तर काय दिलेलं आहे तर याचं उत्तर जे आहे याचं उत्तर तुमचं बी ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे काय फर्स्ट स्टेटमेंट इज अ करेक्ट स्टेटमेंट बरोबर कारण की का तुमच्या ह्या जे आहे हे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मध्ये तुमच्या डेमोक्रेटिक शब्दाचा इथे उल्लेख नव्हता. ठीक आहे त्याच्यानंतर पहा पुढचं स्टेटमेंट काय म्हणतंय की इट वॉज बाइंडिंग ऑन द मेंबर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. असं होतं का इट वॉज नॉट बाइंडिंग ऑन द बाइंडिंग ऑन द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. म्हणजे पहा हे तुमचं बाइंडिंग नव्हतं. ठीक आहे पुढचं पहा त्याच्यामुळं हे जे आहे हे तुमचं सेकंड स्टेटमेंट चुकीचं आहे. पुढचं काय म्हणताय फंडामेंटल्स आयडेंटिटीज इन इट लेड अ फाउंडेशन अबाउट द नेचर ऑफ पॉलिटिकल सिस्टीम. पहा काय आपलं पहिलं स्टेटमेंट वी द पीपल ऑफ इंडिया सॉव्हरेन डेमोक्रेटिक सोशल रिपब्लिक आहे की नाही सगळे शब्द. त्याच्यानंतर आपण पॉवर कोणाकडून भीतीये पॉवरचा सोर्स कोण आहे वी द पीपल ऑफ इंडिया म्हणजे आम्ही लोकांकडून पॉवर घेतोय. त्याच्यानंतर आमची पॉलिटी आहे किंवा आमची राजकीय व्यवस्था जी आहे ती आम्ही कशी असणार आहे हे सुद्धा तुमचं कोण सांगतंय तुमचं इथे हे प्रीअम्बल किंवा ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन सांगतंय. आणि त्याच्यामुळे तुमचं 3 स्टेटमेंट जे आहे ते तुमचं 3 स्टेटमेंट सुद्धा इथे काय आहे करेक्ट आहे आणि त्याच्यामुळं तुमचा पर्याय तुमचं उत्तर काय असणार आहे तुमचं उत्तर हे बी ऑप्शन असणार आहे. ओके चला नेक्स्ट बघा कोणता आहे कन्सिडर दी फॉलोइंग स्टेटमेंट. पहा काय काय विचारलंय करेक्ट स्टेटमेंट कोणतं आहे ते विचारलंय आणि किती स्टेटमेंट दिलेत तुम्हाला 3 स्टेटमेंट दिलेत. पहा टेरिटोरियल इंटिग्रिटी और कंटिन्यूड एक्झिस्टन्स ऑफ एनी स्टेट इज नॉट गॅरंटेड बाय द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. बरोबर आहे का 100% बरोबर आहे. का बरोबर आहे कारण की तुमचं आर्टिकल 3 काय म्हणतंय तुमचं आर्टिकल 3 जे आहे ते काय म्हणतंय सेंटर गव्हर्नमेंट जे आहे किंवा तुमचं इंडियन गव्हर्नमेंट जे आहे ते काय करू शकतं तुमच्या एखाद्या राज्याचं नेम जे आहे ते चेंज करण्याचं काम तुमच्या राज्यांच्या बाउंड्रीज जे आहेत त्या अल्टर करण्याचं काम किंवा एका स्टेटचं 2 स्टेटमेंटमध्ये फॉर्मेशन करण्याचं काम किंवा एक्झिस्टिंग 2 स्टेटचं 1 स्टेटमेंटमध्ये काम फॉर्मेशन करण्याचं काम जे आहे ते तुमचं इथं सेंट्रल गव्हर्नमेंट करू शकतं. आणि त्याच्यामुळं आपण काय सांगू शकतो की टेरिटोरियल इंटिग्रिटी किंवा एनी कंटिन्यू एक्झिस्टन्स ऑफ द स्टेट इज नॉट गॅरंटेड. म्हणजे पहा तुमचं जे स्टेट आहे ह्या स्टेटची जी बाउंड्री जी आहे किंवा त्याचा एक्झिस्टन्स आहे तो तुमचा गॅरंटेड आहे का कॉन्स्टिट्यूशननी तर नाही. त्याच्यामध्ये चेंजेस करण्याचा अधिकार जो आहे अकॉर्डिंग टू द आर्टिकल 3 हा कुणाला आहे तुमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटला आहे आणि त्याच्यामुळं हे तुमचं जे पहिलं स्टेटमेंट जे आहे ते तुमचं बरोबर आहे. सेकंड बघा इंडिया इज राईटली डिस्क्राइब्ड ॲज इनडिस्ट्रक्टेबल युनियन ऑफ डिस्ट्रक्टिबल स्टेट लाईक युएसए. मला सांगा मित्रांनो युएसए मध्ये असं आहे का तर युएसए ला आपण काय म्हणतोय डिस्ट्रक्टेबल युनियन ऑफ डिस्ट्रक्टेबल स्टेट. त्याच्यामुळं हे जे सेकंड स्टेटमेंट आहे हे तुमचं इथे चुकीचं आहे. त्याच्यामुळे मला सांगा 2 पर्याय गेला 2 गेला हा गेला राहिला फक्त तुमचा बी ऑप्शन 1 and 3. मग 3 स्टेटमेंट काय म्हणते पहा युनियन गव्हर्नमेंट कॅन डिस्ट्रॉय द स्टेट व्हेअर ॲज द स्टेट गव्हर्नमेंट कॅनॉट डिस्ट्रॉय द युनियन. बरोबर का कारण की तुमच्या राज्यांना तुमच्या सीड होण्याचा अधिकार आहे का तुमच्या युनियन मधून बाहेर पडण्याचा अधिकार आहे का ऍब्सोल्युटली नाहीये. पण तुमच्या राज्यांच्या ज्या बाउंड्रीज आहेत त्याच्यामध्ये चेंज करण्याचा जो राईट आहे तो कुणाकडे आहे तर तुमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे किंवा युनियन गव्हर्नमेंटकडे आहे. आणि त्याच्यामुळं हे जे थर्ड स्टेटमेंट जे आहे ते ऍब्सोल्युटली करेक्ट आहे आणि त्याच्यामुळे आपला जो पर्याय असणार आहे तो कोणता असणार आहे तर पर्याय जो आहे किंवा आपला ऑप्शन जो आहे तो बी असणार आहे. ओके नेक्स्ट पहा काय म्हणतात 8 which of the following statement is or correct regarding the removal of the judges.
ठीक आहे, आता बघा काय म्हणतायत, द लेजिस्लेचर हॅज दी पॉवर्स ऑफ द रिमूव्हल ऑफ द जजेस. एकदम करेक्ट आहे का, कारण की तुमचे हे जजेस जरी अपॉइंटेड बाय द प्रेसिडेंट हे जरी असले तरी तुमच्या ह्या प्रेसिडेंटला काढण्याचा अधिकार जे आहे किंवा रिमूव्ह करण्याचा जो राईट आहे इट बिलॉंग्स टू द लेजिस्लेचर. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, a judge of the Supreme Court or High Court can be removed on the basis of grounds of proved misbehavior and incapacity. 100% बरोबर आहे का, कारण की तुमच्या ह्या दोनच ग्राउंडचा जो आहे उल्लेख तुमच्या कशामध्ये आहे, तुमच्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर पहा, a motion containing the charges against the judge must be approved by majority of not less than 2/3 of the members of each house present and voting in the parliament. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं झालं असेल की इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं हे काय आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला स्पेशल मेजॉरिटी जी आहे ती तुम्हाला इथे काय लागतेय, ह्या तुमच्या रिमूव्हल साठी लागतेय. म्हणजे काय, तुम्हाला आता असं वाटत असेल की हा 3 पर्याय जो आहे तो बरोबर आहे किंवा ऑप्शन हे जे थर्ड स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. पण मित्रांनो, हे थर्ड स्टेटमेंट चुकीचं आहे का, कारण की जर तुमच्या एखाद्या जजला रिमूव्ह करायचं असेल तर यू मस्ट नीड द स्पेशल मेजॉरिटी ऑफ दी बोथ दी हाऊसेस ऑफ दी युअर लेजिस्लेचर. म्हणजे तुमचं अप्पर हाऊस असू द्या किंवा तुमचं लोअर हाऊस असू द्या, ह्या दोघांची तुम्हाला इथे काय लागते, स्पेशल मेजॉरिटी लागते. मग स्पेशल मेजॉरिटी म्हणजे काय, तुमच्या हाऊस मधले जे 50% लोक आहेत त्या 50% लोकांपेक्षा काय जास्त लोक, आणि त्याच्यामध्ये काय आहे, नॉट लेस दॅन 2/3 ऑफ दी मेंबरनी काय करायचं आहे, इथे तुम्हाला इथे वोट करायचं आहे तुमच्या जजेसच्या अगेन्स्ट. ठीक आहे, म्हणजे पहा, तुमच्या जजेसला जर रिमूव्ह करायचं असेल, इफ यू वॉन्ट टू रिमूव्ह द जजेस ऑफ द सुप्रीम कोर्ट अँड हाय कोर्ट, यू नीड द स्पेशल मेजॉरिटी ऑफ द हाऊसेस, दॅट इज 50% ऑफ द हाऊस अँड 2/3 ऑफ द प्रेझेंट अँड वोटिंग. ओके, कळालं. त्याच्यामुळं हा जो थर्ड स्टेटमेंट जे आहे हे इथे काय आहे, चुकीचं आहे, आणि त्याच्यामुळे आपण काय केलंय, पर्याय जो आहे तो आपला काय असणार आहे, 1 आणि 2 असणार आहे. आणि मित्रांनो, इथं ट्रॅप बघा असा टाकलाय की तुमचा हा जो 3 स्टेटमेंट जे आहे ते तुमचं इथं बरोबर दिलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जेव्हा पेपर सोडवता तुम्ही फ्लो मध्ये असणार आहात, आणि तुम्ही फ्लो मध्ये असल्यामुळे तुम्हाला हे स्टेटमेंट जे आहे हे तुम्हाला इथं 100% बरोबर वाटणार आहे. आणि हे 100% बरोबर असल्यामुळं तुम्ही काय विचार करणार आहात की मला हे 3 स्टेटमेंट जे आहे ते मला घेऊनच जायचं आहे. आणि ह्या आपल्या ऍटिट्यूडमुळं किंवा ह्या आपण ठरवल्यामुळं आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत की थर्ड ऑप्शन जो आहे तो कोणत्या याच्यामध्ये आहे. तर तुमचा इथं 3 आणि ह्या दोनच ऑप्शन मध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक अजून काय कळले आहे की तुमचं हे सुद्धा ऑप्शन आहे हा बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही काय करणार आहात, ह्या तुमच्या सेकंड स्टेटमेंटवर डाऊट घेणार आहात, आणि तुम्ही काय करणार आहात, तुमचा ऑप्शन जो आहे तो 1 इथे मार्क करणार आहात. आणि अशा प्रकारे तुम्ही काय करणार आहात, तुम्ही युपीएससीच्या ट्रॅक मध्ये अपसूक काय होणार आहे ते अडकणार आहात. ठीक आहे, म्हणजे पहा, हे स्टेटमेंट जे आहे हे इथे आपल्याला काळजीपूर्वक वाचायचंय का, जर तुम्हाला ह्या जजेसला रिमूव्ह करायचं असेल यू मस्ट नीड काय, स्पेशल मेजॉरिटी. ओके, सो त्याच्यामुळे बघा इथं काय आहे, इथं नॉट लेस दॅन 2/3 आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला काय लागते, तर 50% लोक जे आहे त्यांची सुद्धा इथे तुम्हाला काय लागते, इथे कन्सेंट लागती आहे. ओके, त्याच्यामुळं हे जे स्टेटमेंट आहे हे इथे चुकीचं येते, आणि आपला ऑप्शन जो आहे तो कोणता येणार आहे, तर बी ऑप्शन जो आहे तो आपला इथे करेक्ट येणार आहे. ओके, चलो नेक्स्ट पहा काय बघा, absolute veto refers to the power of the president to withhold his assent to bill passed by the parliament. In this regard, consider the following statement. The पहिली गोष्ट, you must know the powers utilized by the president. ठीक आहे, मग ऍब्सोल्यूट वेटो असू द्या, सस्पेन्सिव्ह वेटो असू द्या, पॉकेट वेटो असू द्या, ह्या गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्यात. मग याच्यामध्ये हा कशाबद्दल प्रश्न आहे, तर इट इज अबाउट द ऍब्सोल्यूट वेटो. ठीक आहे, मग ऍब्सोल्यूट वेटो म्हणजे काय, आयदर यू गिव्ह युअर असेंट और यू रिजेक्ट द बिल. ठीक आहे, मग म्हणजे पहा, जेव्हा प्रेसिडेंट असेंट देतो म्हणजे काय, तेव्हा ते बिल पास झालं असा याचा अर्थ होतो. आणि जेव्हा एक प्रेसिडेंट तुमची असेंट रिजेक्ट करतो तेव्हा आपण काय म्हणतो, द बिल लॅप्स. ओके, मग आता पहा काय म्हणतात, ऍब्सोल्यूट वेटो इज एक्सरसाइज विथ रिस्पेक्ट टू प्रायव्हेट मेंबर्स बिल बट नॉट गव्हर्नमेंट बिल. इज इट सो? प्रेसिडेंट असा आहे का, प्रेसिडेंट फक्त प्रायव्हेट मेंबरचं बिल असल्यावर यूज करतो असं आहे का, तर नाही. तर प्रेसिडेंट कॅन यूज हिज वेटो पॉवर और ऍब्सोल्यूट वेटो पॉवर
when the bill is either by private member or bill is either by गव्हर्नमेंट. ठीक आहे. सो म्हणजे याचा अर्थ काय, तुमचा प्रेसिडेंट जो आहे तो तुमचा प्रेसिडेंट ही यूज ऍब्सोल्यूट व्हेटो फॉर प्रायव्हेट मेंबर्स बिल अँड गव्हर्नमेंट बिल्स टू. ओके, त्याच्यामुळं सो दिस स्टेटमेंट इज इनकरेक्ट स्टेटमेंट. ठीक आहे. Absolute veto has never been exercised till late. Is it so? Yes. No, it is not. So this veto power, this absolute veto is used by 2 times. The first time by Rajendra Prasad and second time I am unable to recall the name of the president right now, but it is used in 1990s या 1995. Okay. सो तुमचं आता काम काय आहे की 1990 to 1995 कोण प्रेसिडेंट होते, त्यांनी हा जो आहे हा वेटो इथे यूज केला होता. सो टिल डेट president has used absolute veto power for the 2 times. So it does not mean that, so it is a wrong statement to say that the president has never used this absolute veto power. So president used absolute veto power for the 2 times. Okay, so both these statements are incorrect, so your option will be a D option. Okay, so now we move to the next question. It is talking about Article 123. So Article 123 of the Constitution empowers the President to promulgate ordinance. In this regard, consider the following statement. So guys, you must know when President comes with the ordinance. कधी येतो प्रेसिडेंट ऑर्डिनन्स घेऊन, तर पहिली गोष्ट, जेव्हा तुमचं एखादं हाऊस किंवा तुमची दोन्ही हाऊस ही तुमच्या सेशन मध्ये नसतील किंवा त्यांचं सेशन नसेल, तेव्हा तुमचा प्रेसिडेंट काय करतो, इथे ऑर्डिनन्स काय करत असतो, आणत असतो. ठीक आहे. म्हणजे पहा तुम्ही म्हणाल की एक जरी हाऊस असेल तरी तो प्रेसिडेंट तो ऑर्डिनन्स आणू शकतो का, तर 100% तुमचं एक जरी हाऊस तुमचं सेशन मध्ये असेल किंवा इज गोइंग अंडर द सेशन, देन ऑल्सो तुमचा प्रेसिडेंट तिथे ऑर्डिनन्स आणू शकतो. तुमचे दोन्हीही हाऊस सेशन मध्ये नसेल तरी सुद्धा तुमचा प्रेसिडेंट काय आणू शकतो, ऑर्डिनन्स आणू शकतो. पण जर तुमचा प्रेसिडेंटनी दोन्ही हाऊस सेशन मध्ये असताना ऑर्डिनन्स आणला तर तो ऑर्डिनन्स जो आहे तो व्हॉइड ऑर्डिनन्स असतो. ठीक आहे. म्हणजे पहा, तुमचे दोन्ही सेशन, जर तुमचे दोन्ही हाऊस जे आहेत ते सेशन मध्ये असतील किंवा वर्किंग असेल तर तुम्ही ऑर्डिनन्स आणू शकत नाही. तर याच्यासाठी काय कंडिशन आहे, युअर आयदर ऑफ द हाऊस और 2 ऑफ द हाऊस तुमचे सेशन मध्ये नकोय. ठीक आहे. मग आता पहा, द डिसिजन ऑफ द प्रेसिडेंट टू इश्यू अन ऑर्डिनन्स कॅन बी क्वेश्चन इन अ कोर्ट. 100% तुमच्या ज्या ऑर्डिनन्स जे आहेत ते तुम्ही काय करू शकता, कोर्टमध्ये याला चॅलेंज करू शकता. ठीक आहे. इफ इट इज व्हायोलेटिंग द बेसिक स्ट्रक्चर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. ठीक आहे. त्याच्यानंतर द पॉवर ऑफ द प्रेसिडेंट टू लेजिस्लेट बाय ऑर्डिनन्स इज अ पॅरलल पॉवर ऑफ द लेजिस्लेशन विथ द पार्लमेंट. इज इट पॅरलल पॉवर आहे का ही, सांगा बरं मला. इज इट पॅरलल पॉवर, तर नाही. तर ही जी आहे ही तुमची पॅरलल पॉवर नाहीये. का पॅरलल पॉवर नाहीये, कारण की जर तुमचे हाऊस, जर दोन्ही हाऊस सेशन मध्ये असेल तर हे दोन्ही हाऊस सेशन मध्ये असताना तुम्ही जर ऑर्डिनन्स आणला तर तो ऑर्डिनन्स व्हॉइड होतो आणि त्याच्यामुळं तुमची ही जी पॉवर आहे ऑर्डिनन्सची, इट इज नॉट पॅरलल टू युअर लेजिस्लेशन. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, ही कॅन प्रोमोग्युलेट और विथड्रॉ अन ऑर्डिनन्स विथ हिज डिस्क्रिशन. इज इट सो? इज इट सो? मला सांगा, तुमच्या प्रेसिडेंटला वर्किंग साठी कोण ऍड अँड ऍडवाइस करतं, तर काउन्सिल ऑफ मिनिस्टर आणि कोण असतो, तुमचा प्राईम मिनिस्टर असतो. म्हणजे पहा, तुमचा प्रेसिडेंट जो आहे तो कुणाच्या काउन्सिलनुसार काम करतो, कुणाच्या कन्सल्टेशननुसार काम करतो, तर पीएम आणि हीच काउन्सिल ऑफ मिनिस्टर. म्हणजे पहा, तुमचा ऑर्डिनन्स आणण्याचं काम किंवा तो तुमचा काढून घेण्याचं काम जे आहे तो प्रेसिडेंट कुणाच्या सल्ल्याने करत असतो, तुमच्या प्राईम मिनिस्टर आणि त्याच्या काउन्सिल ऑफ मिनिस्टरच्या एड आणि ऍडवाइसने करत असतो. आणि त्याच्यामुळं तुमचं हे 3 स्टेटमेंट सुद्धा काय आहे, ते चुकीचं आहे. मग तुमचं काय विचारलंय, विच ऑफ दी फॉलोइंग, विच ऑफ दी अबोव स्टेटमेंट आर करेक्ट. तर मला सांगा कोणतं करेक्ट आहे, तर ओनली 1 स्टेटमेंट जे आहे ते करेक्ट आहे आणि त्याच्यामुळे तुमचं उत्तर जे असणार आहे ते तुमचं सी ऑप्शन असणार आहे. ओके. पुढचं पहा, 11th क्वेश्चन काय म्हणतोय, विथ रेफरन्स टू द सेंटर स्टेट relation, which of the following is incorrect statement. मित्रांनो, you have to underline this incorrect word because ह्या incorrect word जो आहे तो तुम्हाला इथे silly mistake जे आहे ते तुम्हाला इथे करायला भाग पाडणार आहे. कसा? कारण की आतापर्यंत तुम्हाला सगळे करेक्ट स्टेटमेंट विचारलेत आणि तुमचा एकदा फ्लो सेट झाला तर तुमचा एक्झामिनर जो आहे तो तुमच्या सायकोलॉजी बरोबर खेळत असतो आणि ह्या सायकोलॉजी मध्ये तुम्हाला काय करणार आहे, तो डायरेक्टली इथे इनकरेक्ट स्टेटमेंट टाकणार आहे. पहा, मग आता पहिलं स्टेटमेंट काय म्हणतंय, the president can
President rule can be the rule kara. President rule can be imposed if the state fails to comply with the union's directive on legislative matter. 100% true आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, President rule can be imposed if state assembly passes a motion against union law created on subject enumerated in union list. 100% correct आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, स्टेट डज नॉट नीड युनियन्स अप्रुव्हल इन बॉरोविंग मनी फ्रॉम अब्रॉड फॉर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट. मला सांगा मित्रांनो, तुमचं स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते तुमचं अब्रॉड किंवा बाहेरच्या देशांकडून पैसे घेऊ शकतं का विदाउट अप्रुव्हल ऑफ स्टेट गव्हर्नमेंट? तर 100% नाही, ऍब्सोल्युटली नाही. का? जर तुमच्या राज्याला बाहेरून फंड उभारायचा असेल किंवा फंड घ्यायचा असेल तर तुम्हाला काय लागते? तुमच्या स्टेट गव्हर्नमेंटची परमिशन लागते आणि त्याच्यामुळे तुमचं हे स्टेटमेंट आहे हे कसं असणार आहे? चुकीचं असणार आहे. नेक्स्ट स्टेटमेंट पहा, फायनान्स कमिशन कॅन रिकमेंड फॉर द डिस्क्रिशनरी ग्रँट इन एड टू स्टेट अंडर आर्टिकल 282. 100% ट्रू आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो तुमचं उत्तर जे आहे ते काय असणार आहे? सी असणार आहे. का? कारण की तुमचं स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते ही स्टेट गव्हर्नमेंट cannot borrow money from out abroad without the approval of union government. Okay, so our option will be C option. ठीक है. Next, consider the following statement regarding the 86th Constitutional Amendment Act. So this question is talking about the 86th Constitutional Amendment. So you must know the some constitutional amendment like 42nd Constitutional Amendment Act, 44th Constitutional Amendment Act, 91st Constitutional Amendment Act, 61 Constitutional Amendment Act, 89 Constitutional Amendment Act, 100 Constitutional Amendment Act, 101 Constitutional Amendment Act, 104 Constitutional Amendment Act. These constitutional amendment you must know, and you must know what are the provisions made in this amendment acts and which feature have added in this constitutional amendment act. You must know all about this. Okay. आता पहा काय म्हणतात 86 Constitutional Amendment Act. It added a clause to Article 21. It is added the Article 21A. 21A. ठीक आहे. फॉर फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन टू ऑल चिल्ड्रन ऑफ द एज ऑफ 16 and 14 years. ऍब्सोल्युटली काय आहे हे चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण इट ऍडेड आर्टिकल 21A. ओके. सेकंड, इट अमेंडेड आर्टिकल 45. ओके, करेक्ट. इट मेड अमेंडमेंट इन द 45th DPSP. ठीक है. Mandating the state to provide opportunity for the education to children between age of 6 and 14 years. Is it so? 6 and 14 years? नाही. तर तिथं किती आहे? अप टू द 6 years. 0 to 6 years साठी आम्ही काय करायचं आहे? स्टेटला काय सांगतोय की 0 to 6 yearच्या मुलांसाठी काय करा? You need to make some special provisions. So your DPSP is talking about the children whose age is between 0 to 6 years. So this option is partially correct and partially incorrect. The first half of this statement is correct, but second half of this statement is absolutely wrong. ठीक है. Then it made the fundamental duty of the every parent or guardian to provide opportunities for education to his ward when completes the age of 6 years. Is it so? 6 years? So it is not the 16 to 14 years. So it is parents' duty to give education to their children whose age is between 16 to 14 years. So statement B and C is a absolutely incorrect statement. So we will go for the only option 1. ठीक है. Sorry, we will go for the option D because none of the above statement is correct. Because we have added Article 21A. Your DPSP is talking about 0 to 6 years and your fundamental duty is talking about 16 to 14 years. Okay. Chalo. Next. With reference to impact on the rights of citizen during the national emergency. So this question is talking about the national emergency. So you must know what is the article for the national emergency. So Article 352 is talking about the national emergency. Article 356 is talking about the state emergency, and Article 360 is talking about the financial emergency. Then Article 350 is talking about suspension of fundamental rights, and Article 359 is also talking about the fundamental rights and the
relation between the fundamental rights and the national emergency. ठीक आहे. Now we will read the first statement. Right to constitutional remedies is immune from suspension under any kind of national emergency. ठीक आहे. आहे का immune? The right to constitutional remedy, पहा तुमचं आर्टिकल काय सांगते, अकॉर्डिंग टू आर्टिकल 358 and according to article 359 we cannot suspend article 19 according to 358 and we cannot suspend article 20 and 21 according to the article 359. So it means that all other articles or all other rights are get suspended automatically when there is a national emergency in existence. म्हणजे पहा, जेव्हा तुम्ही नॅशनल इमर्जन्सी लावता तेव्हा तुमचे आर्टिकल 19, आर्टिकल 20 and 21 सोडून तुमचे बाकीचे जे फंडामेंटल राईट्स आहेत ते सस्पेंड होतात ऑटोमॅटिकली. म्हणजे पहा, अकॉर्डिंग टू द आर्टिकल 358 आर्टिकल 19 जे आहे ते कधी सस्पेंड होतं, तुमची नॅशनल इमर्जन्सी असेल आणि केव्हा, तुमच्या जर नॅशनल इमर्जन्सी तुम्ही वॉर आणि एक्सटर्नल अग्रेशनच्या ग्राउंडवर लावली असेल तेव्हाच तुमचं काय होतं, आर्टिकल 19 काय होतं, सस्पेंड होतं. पण तुमचं आर्टिकल 20 आणि 21 जे आहे अकॉर्डिंग टू द आर्टिकल 359 वी कॅनॉट सस्पेंड दिस टू फंडामेंटल राईट्स. ठीक आहे. म्हणजे पहा, तुमचं आर्टिकल जे आहे कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीचं ते सुद्धा तुमचं काय होतं, तो ऑटोमॅटिकली सस्पेंड होतो. त्याच्यामुळं तुमचं हे जे आहे स्टेटमेंट हे तुमचं काय आहे इथे रॉंग आहे. ठीक आहे. पुढचं पहा, राईट टू फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन गेट ऑटोमॅटिकली सस्पेंडेड व्हेन नॅशनल इमर्जन्सी इज इम्पोज्ड ऑन ग्राउंड्स ऑफ वॉर अँड एक्सटर्नल अग्रेशन ओनली. तर इट इज 100% ट्रू. म्हणजे पहा, तुमचं जे आर्टिकल 19 जे आहे इट सस्पेंडेड ओनली व्हेन युअर इमर्जन्सी इज प्रोक्लेम्ड ऑन द बेसिस ऑफ एक्सटर्नल इमर्जन्सी. सो we have categorized national emergency into two types, that is external emergency and internal emergency. And when you proclaim your emergency on the basis of external emergency, then only your fundamental rights under the article 19 are get suspended. So the second statement is absolutely true and your option will be the B option. ठीक है. Next, 14. Consider the following statement with respect to National Commission for Minority Education Institution. So this question is talking about the minorities. Okay, let's see. What is the first statement? The chairman should have been judge of the High Court and the belong to the minority committee. बरोबर आहे. जर तुमचा हे जे नॅशनल कमिशन आहे, ह्या नॅशनल कमिशन मधले जे मेंबर्स आहेत, तुमचा चेअरमन जो आहे, ही मस्ट बिलॉंग टू द मायनॉरिटी ग्रुप्स किंवा मायनॉरिटी जे आहे त्या मायनॉरिटी सेक्शनला काय असायला हवा, तो तुमचा चेअरमन किंवा ते मेंबर जे आहे ते बिलॉंग असायला हवेत. ठीक आहे. थर्ड स्टेटमेंट पहा, द लिंग्विस्टिक मायनॉरिटीज आर आउटसाइड द ज्युरिडिक्शन ऑफ द नॅशनल कमिशन फॉर काय आहे ते. तर मित्रांनो, हे सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. इन 1988 आपण काय केलं होतं, ह्या लिंग्विस्टिक मायनॉरिटी ज्या आहेत त्या आपण काय केल्या होत्या, याच्या परव्ह्यूच्या याच्या आउटसाइडला आपण ठेवल्या होत्या. ठीक आहे. तिसरं बघा काय म्हणताय, इट इज अ कॉस्टली ज्युडिशियल बॉडी विथ पॉवर ऑफ द सिव्हिल कोर्ट. ठीक आहे. याला सिव्हिल कोर्टच्या काय आहेत, तिथं पॉवर्स आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यामुळं ही तिन्ही स्टेटमेंट जे आहेत ते तिन्ही स्टेटमेंट तुमची इथे ऍब्सोल्युटली करेक्ट आहेत. ओके. त्याच्यानंतर पहा, हा जो तुमचा चेअरमन जो आहे, हा तुमचा नॅशनल कमिशन फॉर द मायनॉरिटी काय आहे तो, त्या तुमच्या चेअरमनची जी अपॉइंटमेंट आहे ते चेअरमनची अपॉइंटमेंट कोण करतं, सेंट्रल गव्हर्नमेंट करत असतं. आणि ही सेंट्रल गव्हर्नमेंट किती वर्षासाठी करत असतं, तर 3 वर्षांसाठी किंवा 3 इयर्ससाठी तुमची त्या चेअरमनची अपॉइंटमेंट करत असतं. ठीक आहे. नेक्स्ट पहा, 15. Consider the following statement with reference to official language of the Indian judiciary. So this question is again talking about the judiciary, Indian judiciary. ठीक है. पहा, the proceedings of the Supreme Court shall be conducted only in the English language. पहा मित्रांनो, आपल्याला असं वाटू शकतं की आपल्या शेड्यूल मध्ये 22nd लँग्वेज आहेत आणि याच्यामुळे आपल्याला असं वाटू शकतं की हे स्टेटमेंट कदाचित चुकीचं असू शकतं. पण मित्रांनो, तसं नाहीये. अकॉर्डिंग टू द अवर कॉन्स्टिट्यूशन हे जे आहे तुमच्या सुप्रीम कोर्टचं जे प्रोसिडिंग आहे, इट शुड बी कंडक्टेड इन ओनली इंग्लिश लँग्वेज. सो युअर फर्स्ट स्टेटमेंट इज ऍब्सोल्युटली करेक्ट स्टेटमेंट. ठीक आहे. पुढचं पहा, adoption of an official language for a high court's proceedings requires a constitutional amendment. Is it so?
डज इट रिक्वायर कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट? तर नाही. तर काय आहे इथे? गव्हर्नर काय आहे? तुमचा गव्हर्नर जो आहे, गव्हर्नर ऑफ द कन्सर्न स्टेट, ठीक आहे, गव्हर्नर ऑफ द कन्सर्न स्टेट काय करू शकतो? विथ द प्रिव्हियस कन्सेंट ऑफ प्रेसिडेंटच्या कन्सेंटनी, प्रेसिडेंटच्या परवानगीने काय करू शकतो? can authorize use of Hindi language or any other local language, any other official language of the state in the प्रोसिडिंग्स ऑफ द हायकोर्ट. म्हणजे पहा, एखाद्या हायकोर्टमध्ये तुम्हाला जर तिथली ऑफिशियल लँग्वेज वापरायची असेल किंवा हिंदी वापरायची असेल तर काय करू शकतो? गव्हर्नर जो आहे तो गव्हर्नर तुमच्या प्रेसिडेंटच्या परवानगीने काय करू शकतो? इथे त्या भाषेचा वापरासाठी इथे काय करू शकतो? इथे अप्रोप्रिएट चेंजेस करू शकतो. ठीक आहे. त्याच्यामुळं हे जे आहे सेकंड जे स्टेटमेंट आहे ते इथे काय आहे? इथे चुकीचं आहे. ठीक आहे. म्हणजे पहा, तुमच्या गव्हर्नरच्या परमिशनने तुम्ही इथे काय करू शकता? तुमच्या स्टेटच्या हायकोर्टमध्ये तुमच्या स्टेटची ऑफिशियल लँग्वेज किंवा तुम्ही हिंदीचा इथे यूज करू शकता. याच्यासाठी कुणाची परवानगी आवश्यक आहे? तर गव्हर्नर आहे. आणि गव्हर्नर कुणाच्या यांनी करणार आहे? पार्लमेंटच्या यांनी करणार आहे का? तर ऍब्सोल्युटली नाही. तो गव्हर्नर जो आहे तो प्रेसिडेंटच्या परवानगीने करणार आहे. मग तुम्ही म्हणाल कसं काय? कारण की मला सांगा, गव्हर्नरला अपॉइंट कोण करतं? प्रेसिडेंट अपॉइंट करतो. मग मला सांगा, जर प्रेसिडेंटनी अपॉइंट केलं असेल तर मला सांगा, तुमचा गव्हर्नर पार्लमेंटकडे जाणार आहे का किंवा पीएम कडे जाणार आहे का? नाही. तर गव्हर्नर काय करतो? तुमच्या प्रेसिडेंटच्या कन्सेंटनी काय करत असतो? इथे तुमच्या हायकोर्टमध्ये कोणती लँग्वेज वापरायची त्याचा तिथं विचार करत असतो. सो त्याच्यामुळं आपलं जे स्टेटमेंट आहे ते काय असणार आहे? फक्त आपला ऑप्शन जो आहे तो इथे, एक ऑप्शन जो आहे तो इथे करेक्ट आहे. ठीक आहे. पुढचा पहा, हा करंट बेस्ड क्वेश्चन आहे. काय म्हणतात? कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू इलेक्टोरल ट्रस्ट इन इंडिया. पहा, तुमच्या पार्टीला जे फंडिंग आहे त्या फंडिंग मध्ये ट्रान्सपरन्सी येण्यासाठी आपण काय केले आहेत? इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणले आहेत. आणि ह्या इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचं वर्किंगसाठी त्याच्यावर रेग्युलेशन ठेवण्यासाठी आपण काय केलं आहे? ही इलेक्ट्रॉल ट्रस्ट आणली आहे. मग ही इलेक्ट्रॉल ट्रस्ट काय करते? जे त्यांच्याकडे बॉन्ड्स आले आहेत ते बॉन्ड्स काय करते? त्या अप्रोप्रिएट पार्टीला देण्याचं काम जे आहे ते तुमची इलेक्ट्रॉल ट्रस्ट करत असते. मग पहा, पहिल्या स्टेटमेंट काय म्हणते? इट कॅनॉट ऍक्सेप्ट डोनेशन फ्रॉम एनी अदर इलेक्ट्रॉल ट्रस्ट इन इंडिया. तर 100% ट्रू जे आहे. पहा, ही जी ट्रस्ट आहे ही तुमच्या बाकीच्या इलेक्ट्रॉल ट्रस्ट कडून फंड काय करत नाही? ऍक्सेप्ट करत नाही. त्याच्यानंतर ही जी ट्रस्ट आहे ती काय करते? ही जी ट्रस्ट आहे ती काय करते? जी तुमचे इंडियाचे सिटीजन नाहीयेत, त्यांच्याकडून सुद्धा पैसे आले तर ते सुद्धा ते ऍक्सेप्ट करत नाही. त्याच्यानंतर तुमच्या फॉरेन कॉन्ट्रीब्युशन जो FCRA ऍक्ट आहे, फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट जो आहे, ह्या फॉरेन रेग्युलेशन ऍक्ट नुसार जे तुमच्या सेक्शन 2 मध्ये ज्या गोष्टी डिफाईन केल्या आहे आणि त्यांच्याकडून जर पैसे तुम्हाला आले असेल तर त्यांच्याकडून सुद्धा ते पैसे न घेण्याचं काम जे आहे ही तुमची इथे काय करत असते? इलेक्ट्रॉल ट्रस्ट इथे करत असते. त्याच्यामुळं हे जे आहे हे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. म्हणजे पहा, जर तुम्हाला ह्या बाकीच्या इतर ह्या तुमच्या फॉरेन कंपनी असू द्या, तुमचा फॉरेन सिटीजन असू द्या किंवा तुमच्या FCRA अंतर्गत ज्या गोष्टी आहेत त्यांच्याकडून जर तुम्हाला फंड येत असेल तर ते न घेण्याचं काय आहे इथं प्रोव्हिजन तुमच्या इथं इलेक्ट्रॉल ट्रस्ट आहे. म्हणजे पहा, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांकडून पैसे येतात तर न घेण्याचं जे आहे प्रोव्हिजन तुमच्या ह्या इलेक्ट्रॉल ट्रस्टचे याला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पहा, इट कॅन मेक्स डोनेशन टू द पॉलिटिकल पार्टीज थ्रू इलेक्ट्रॉल बॉन्ड. तर हे 100% ट्रू आहे. त्याच्यामुळे इथं आपला बी जो आहे ऑप्शन बी हा इथे करेक्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचं काय विचारलंय? 73rd Constitution Amendment Act does not apply to which of the following groups of the state. एकदम फॅक्च्युअल क्वेश्चन आहे. तर हे जे आहे हा कुठं लागू नाहीये? तर तुमचं नागालँड असू द्या, तुमचं मेघालय असू द्या किंवा तुमचं मिझोरम असू द्या, ह्या तुमच्या राज्यांमध्ये जे आहे तुमचा हा 73rd Constitution Amendment जो ऍक्ट आहे तो तुमचा इथे लागू नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पहा 18. अकॉर्डिंग टू द इंडियन कॉन्स्टिट्यूशन अ डिस्टिंग्विश्ड ज्युरिस्ट according to the constitution a distinguished jurist is eligible for the appointment by president of India to which of the following position. आता पहा बरं का, इथं प्रश्न खूप काळजीपूर्वक असायचा. काय? कुणाच्या याच्यानुसार? प्रेसिडेंट ऑफ इंडिया नुसार. टू विच ऑफ द फॉलोइंग पोझिशन.
ठीक आहे, पहिलं पहा, जज ऑफ द सुप्रीम कोर्ट आहे का? 100% आहे. मला सांगा जज ऑफ द सुप्रीम कोर्ट साठी काय काय कंडिशन्स आहे? तुम्ही हायकोर्टामध्ये किती वेळ वकिली केली पाहिजे, तुम्ही हायकोर्टामध्ये जज किती वर्ष पाहिजे, किंवा तुम्ही डिस्टिंग्विश ज्युरिस्ट आहेत की नाही, याच्यानुसार तुम्ही काय करता, तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जज होण्यासाठी एलिजिबल आहेत की नाही हे ठरवता. त्याच्यानंतर पुढचं पहा, जज ऑफ दी हायकोर्ट. मला सांगा जज ऑफ दी हायकोर्ट साठी डिस्टिंग्विश ज्युरिस्टची प्रोव्हिजन आहे का? नाही. सो आपल्याला कळलं की सेकंड पर्याय गेला. मग मला सांगा तुमच्या ऑप्शन मध्ये कोण कोण एलिमेंट होतंय? एक गेला, ऑप्शन बी गेला आणि ऑप्शन डी गेला. डायरेक्ट याच्यावर मी काट मारली. ठीक आहे, मग ऑप्शन कोणता राहिलाय? 1 आणि सी. ठीक आहे, मग सी काय म्हणतोय पहा, मेंबर ऑफ द कमिटी टू इन्व्हेस्टिगेट इम्पिचमेंट चार्जेस अगेन्स्ट जज ऑफ द सुप्रीम कोर्ट. मला सांगा मित्रांनो, ही इम्पिचमेंटची जी प्रोसेस आहे ही तुमची प्रोसेस कुठे होतीये? कुठे होतीये? तुमच्या पार्लमेंटमध्ये होतीये, तुमच्या हाऊसेसमध्ये होतीये. मग मला सांगा मित्रांनो, तुमच्या हाऊसेसचा प्रिसाइडिंग ऑफिसर जो आहे हा प्रेसिडेंट असतो का? नाही. तुमच्या हाऊसेसचा प्रिसाइडिंग ऑफिसर कोण असणार आहे? तुमचा स्पीकर असणार आहे किंवा तुमचा जो चेअरमन असणार आहे, ही लोक असणार आहे. म्हणजे मला सांगा, ही जी इथे तुमच्या जजच्या इम्पिचमेंटसाठी जी कमिटी बनवली जाणार आहे, त्या कमिटीमध्ये तुमचा डिस्टिंग्विश ज्युरिस्ट असतो. पण मित्रांनो मला सांगा, त्याची अपॉइंटमेंट ही प्रेसिडेंट करणार आहे का इथे? नाही. का? कारण की त्या प्रिसाइडिंग ऑफिसर कोण आहे? हा मॅटर कुठला आहे? हा पार्लमेंट मधले आहे. कारण की का? आणि ही जी इम्पिचमेंट मोशन आहे ही कुठे चालू आहे? पार्लमेंट मध्ये चालू आहे. आणि मग पार्लमेंटचा प्रिसाइडिंग ऑफिसर कोण असतो? तुमचा चेअरमन असतो किंवा तुमचा स्पीकर असतो. मग मित्रांनो मला सांगा, इथं तुमच्या प्रेसिडेंटचा रोल येणार आहे का? तर नाही. तर तुमचा प्रेसिडेंटचा रोल इथे येणार नाहीये आणि त्याच्यामुळे तुमचा 3 हा जो आहे थर्ड जे स्टेटमेंट आहे ते तुमचं इथं चुकीचं असणार आहे. आणि पुढचं काय म्हणतात पहा, अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया. मग मला सांगा मित्रांनो, तुमचा जो अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया जो आहे त्याच्या अपॉइंटमेंटसाठी आपण टर्म्स अँड कंडिशन काय ठेवलंय की अटॉर्नी जनरल जो आहे तो कोण असावा? तो जो व्यक्ती तुमच्या सुप्रीम कोर्टचा जज होण्याच्या लायकीचा आहे किंवा पात्रतेचा आहे, तो व्यक्ती आम्ही काय करणार आहोत? अटॉर्नी जनरल म्हणून आम्ही काय करणार आहोत? अपॉइंट करणार आहोत. मग मला सांगा, सुप्रीम कोर्टच्या जजसाठी आपल्याला काय ठेवले आहेत निकष किंवा आपण काय टर्म्स ठेवले आहेत? तर त्यांनी हायकोर्टमध्ये अमुक अमुक वर्ष वकिली केलेली असावी, हायकोर्टमध्ये अमुक अमुक वर्ष काय असावा, तो जज असावा, आणि दुसरी गोष्ट काय, डिस्टिंग्विश ज्युरिस्ट असावा इन द ओपिनियन ऑफ प्रेसिडेंट. म्हणजे पहा, अटॉर्नी जनरल आणि तुमच्या जज ऑफ द सुप्रीम कोर्ट साठी तुम्ही काय करता? इथे डिस्टिंग्विश ज्युरिस्टचं इथे प्रोव्हिजन दिलं आहे. आणि त्याच्यामुळे तुमचा ऑप्शन 1 आणि 4 जो आहे इथे करेक्ट असणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, हा प्रश्न किती डिटेल प्रश्न होता. म्हणजे पहा, ज्या वेळेस तुमच्या सुप्रीम कोर्टच्या जजवर तुमच्या इम्पिचमेंटचे चार्ज असतात, तेव्हा काय करत असतो? तुमचं जे पार्लमेंट आहे किंवा तुमचं हाऊस जे आहे ते काय करत असतं? एक कमिटी स्थापन करत असतं. कशासाठी? तुमच्या ज्या जजवर जे आरोप झाले आहेत ते पडताळण्यासाठी. मग त्याच्यामध्ये कोण असतं? तुमच्या सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया असतात, किंवा तुमच्या हायकोर्टचे चीफ जस्टिस असतात, किंवा आणि कोण असतं? किंवा नाही, आणि कोण असतं? तुमचे डिस्टिंग्विश ज्युरिस्ट असतात. पण यांची अपॉइंटमेंट कोण करतं? प्रेसिडेंट करतो का? तर नाही. आणि त्याच्यामुळे आपण काय केलं होता? हा 3 पर्याय जो आहे ते चुकीचा ठेवला होता. ठीक आहे, पुढचा पहा 19. इट इज इंट्रोड्यूस. आता पहा, यांनी काय केलं आहे? यांनी मोशनच्या विरुद्ध, यांनी मोशनचं तुम्हाला काय केलं आहे? डिस्क्रिप्शन दिलं आहे. आता पहा मित्रांनो, याच्यामध्ये कीवर्ड्स कोणते आहेत लक्षात ठेवा. बघा बरं, कोणता आहे कीवर्ड? ऍटलीस्ट 50 मेंबर्स टू बी ऍडमिटेड. ठीक आहे. इट इज रिगार्डेड एज अन एक्स्ट्राऑर्डिनरी डिव्हाइस अबाउट इट्स इंटरप्ट द नॉर्मल बिझनेस ऑफ द हाऊस. आणि इट इन्व्हॉल्व्स काय आहे? इट इन्व्हॉल्व्स काय म्हणलं? इट इन्व्हॉल्व्स द एलिमेंट ऑफ सेन्शुअर अगेन्स्ट, पहा बरं का, censure against the government, and hence Rajya Sabha is not permitted to make use of this device. आता पहा, त्यांनी काय विचारलं आहे? यांनी विचारलं आहे की ही मोशन जी आहे ती कोणती मोशन आहे? तर मला सांगा मित्रांनो, क्लोजर मोशन जी आहे ती क्लोजर मोशन कशासाठी असते? जर एखादा मॅटर जो आहे तो एक सफिशियंटली डिस्कस झाला असेल तर आपण काय करतो? त्या मॅटरसाठी आपण काय करतो? आता काय करा तुम्ही, ती त्याच्यावरचं डिस्कशन जे आहे ते बंद करा. एखाद्या मॅटरवरचं डिस्कशन बंद करण्यासाठी आपण काय करतो? क्लोजर मोशन आणतो. तर मला सांगा, याच्या रिलेटेड इथं काय बोललं आहे का? नाही. त्याच्यामुळे हा ऑप्शन गेला. प्रिव्हिलेज मोशन काय आहे? प्रिव्हिलेज मोशन काय आहे? जर तुमच्या एखाद्या मेंबरनी पार्लमेंटचे, एखाद्या तुमच्या मंत्र्यांनी पार्लमेंटचे प्रिव्हिलेज जर ब्रीच केले, आपण काय करतो? त्या मंत्र्याविरुद्ध आपण प्रिव्हिलेज मोशन आणतो. मग मला सांगा मित्रांनो, ह्याच्याविषयी इथं बोललं जातंय का? नाही. ठीक आहे. आणि कॉलिंग अटेन्शन मोमेंट हे काय आहे? कॉलिंग अटेन्शन काय करायचं? अटेन्शन
म्हणजे पहा, जेव्हा मी माझ्या सभागृहामध्ये किंवा माझ्या हाऊसमध्ये मी कॉलिंग अटेन्शन मोशन आणतो, तेव्हा मी काय करतोय, मला काय हवं आहे, अटेन्शन हवं आहे. कुणाचं अटेन्शन हवं असणार आहे मला, मिनिस्टरचं अटेन्शन हवं असणार आहे. कशासाठी, जो पब्लिक मॅटर आहे त्या पब्लिक मॅटरवर त्याचं लक्ष हे करण्यासाठी, त्याचं अटेन्शन सीक करण्यासाठी मी काय करतो, इथे कॉलिंग अटेन्शन मोशन आणतोय. मग मला सांगा, ह्या कॉलिंग अटेन्शन बद्दल हा स्टेटमेंट बोलतोय का, तर नाही. मग राहिलं कोणता, तुमचं ऍडजमेंट मोशन जे आहे ते तुमचं इथं उत्तर असणार आहे. म्हणजे पहा, तुम्हाला काही जरी नसतं माहिती, जर तुम्हाला फक्त ह्या शब्दांचे मिनिंग जरी माहिती असते, तर तुम्ही याच्यावरून, ह्या तुमच्या ऑप्शनवरून तुम्ही याच्यावर ह्याच्या उत्तरापर्यंत गेला असता. ठीक आहे. नेक्स्ट पहा काय आहे तुमचा, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू फायनान्शियल बिल्स टू. पहा मित्रांनो, इथं खूप महत्वाचं आहे काय, फायनान्शियल बिल्स टू. पहा, तुम्हाला काय माहिती आहे की फायनान्स बिल काय आहे, टाईप 1 आणि 2 असे याचे काय आहेत, 2 टाईप आहेत. ठीक आहे. आणि हा क्वेश्चन कशाच्या रिलेटेड आहे, इट इज रिलेटेड टू फायनान्शियल बिल 2. ठीक आहे. नाउ रीड द फर्स्ट स्टेटमेंट काय, इंट्रोडक्शन ऑफ द फायनान्शियल बिल 2 रिक्वायर्स prior permission of president. Is it so? Does we require prior permission of the president for the introduction of the finance bill 2? No, we required permission of the president when we are introducing the financial bill 1. Financial bill 1. When we are introducing the financial bill 1, then we require the prior permission of the president. ठीक है? So the first statement is incorrect. Now we will go to the second statement. When the bill is presented to the president, he can return the bill for the reconsideration. Absolutely fine. ठीक है, he can return the bill for the reconsideration. So we are going to make it correct. A joint sitting cannot be summoned. मित्रांनो, मला सांगा, is it money bill? Is it money bill or is it Constitution Amendment Act? No. So president can summon for the joint sitting when there is a deadlock. So this statement is also absolutely incorrect. So we will go for the only one option is going to be, sorry, only two option is going to be correct. Sorry. I'm extremely sorry. When the bill is presented to the president, he can return. Okay, he can return. Yes, he can return the bill. So I thought that here is a cannot. So he can return the bill to the for reconsideration. म्हणजे पहा, फायनान्स बिल 2 जे आहे, हे बिलला प्रेसिडेंट काय करू शकतो, रिटर्न करू शकतो. कशासाठी, रिकन्सिडरेशन साठी. मग मला सांगा मित्रांनो, प्रेसिडेंट जो आहे तो कधी कधी हे करत नाही, रिकन्सिडरेशन साठी देत नाही, जेव्हा तुमची कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट असते तेव्हा, आणि जेव्हा तुमचं बिल हे मनी बिल असतं तेव्हा तुमचा जो प्रेसिडेंट आहे तो तुमचा बिल रिकन्सिडरेशन साठी परत पाठवतो का, तर नाही पाठवत. मग मला सांगा मित्रांनो, हे मनी बिल किंवा कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट आहे का, तर नाही. सो ही कॅन रिटर्न द बिल फॉर द रिकन्सिडरेशन. आणि त्याच्यामुळं हे जे सेकंड स्टेटमेंट जे आहे ते तुमचं इथं बरोबर आहे. ठीक आहे. हे झालं तुमचं 20th क्वेश्चन. नाउ वी आर गोइंग टू 21. पहा, with reference to the legal status of betting and gambling in India, consider the following statement. ठीक है, very interesting question. ठीक है, betting and gambling have been mentioned in the 7th schedule of the Indian Constitution. 100% बरोबर आहे. पहा, बेटिंग आणि गॅम्बलिंग हा जो आहे हा कोणता आहे, तुमचा स्टेट सब्जेक्ट आहे आणि इट इज इन्युमिनेटेड इन द 7th शेड्यूल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. ठीक आहे. So first statement is correct. Now we are going to see the second statement. The state legislature has the exclusive jurisdiction to make laws on this subject. So it means that only state legislature has the power to make law on this topic. Is it so? Only exclusive? No. Your Indian government can also make law on this topic when 2 or more state, जेव्हा तुमच्या 2 किंवा जास्त राज्यांनी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही याच्यावर काय करा, लॉ बनवा, किंवा तुमच्या अप्पर हाऊस जे आहे त्यांनी जरी सांगितलं तरी तुमचा सेंटर जो आहे तो तुमच्या ह्या गॅम्बलिंग आणि बेटिंगवर काय करू शकतो, इथे लॉ बनवू शकतो. आणि त्याच्यामुळं आपण असं म्हणणार आहोत का की गॅम्बलिंग आणि बेटिंगवर एक्सक्लुझिव्हली फक्त स्टेट लॉ करतं का, तर नाही. तर तुमचा युनियन सुद्धा करू शकतो, किंवा तुमच्या 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्टेटनी सांगितलं तर, आणि तुमच्या अप्पर हाऊसनी सांगितलं तर. सो हे दोन्ही स्टेटमेंट जे आहेत ते दोन्ही स्टेटमेंट तुमचे इथे काय आहेत, इथे इनकरेक्ट आहेत. ओके, सॉरी, नॉट करेक्ट विचारलेत.
ठीक आहे, बरोबर. हे दोन्ही काय आहे तुमचे, हा स्टेटमेंट बरोबर आहे. ठीक आहे, आणि हा स्टेटमेंट तुमचा काय आहे इथे चुकीचा आहे. म्हणजे नॉट करेक्ट कोणतं विचारलंय, तर तुमचं सेकंड स्टेटमेंट जे आहे ते तुमचं इथे नॉट करेक्ट आहे. सो पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे आणि सेकंड जे आहे तुमचं इथे रॉंग आहे. ठीक आहे, 20 सेकंड पहा. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रिस्पेक्ट टू नोटिफाईड एरिया कमिटी. आता पहा, नोटिफाईड एरिया कमिटी. आता नोटिफाईड म्हणजे काय, नोटिफाईड कशाचं हे आहे, नोटिफिकेशन. म्हणजे पहा, जी कमिटी तुमच्या गव्हर्नमेंटच्या नोटिफिकेशननी फॉर्म झालेली आहे त्याला आपण काय म्हणतो, नोटिफाईड एरिया कमिटी. मग आता पहा, इट इज एस्टॅब्लिश इन स्टेट बाय अन ऍक्ट ऑफ द कन्सर्न स्टेट लेजिस्लेचर. मला सांगा ऍक्टनी झाली आहे का, नाही. तर ही जी कमिटी आहे, ह्या कमिटीचं फॉर्मेशन जे आहे ते कसं झालं आहे, बाय नोटिफिकेशन ऑफ द गव्हर्नमेंट. सो यू डू नॉट रिक्वायर लॉ और यू डू नॉट रिक्वायर ऍक्ट टू फॉर्म दिस नोटिफाईड एरिया कमिटी. सो फर्स्ट स्टेटमेंट इज रॉंग. Now we are going to see second statement. No provisions of the state municipal act apply to it. असं आहे का, नाही. ही जे नोटिफाईड एरिया कमिटी आहे याला कोणते प्रोव्हिजन लागू आहेत, तर तुमचे स्टेट म्युनिसिपल ऍक्ट जे आहेत हे प्रोव्हिजन हे तुमच्या कशाला ऍप्लिकेबल आहेत, तर ह्या तुमच्या नोटिफाईड एरिया कमिटीला ऍप्लिकेबल आहेत. थर्ड स्टेटमेंट पहा, ऑल इट मेंबर्स आर नॉमिनेटेड बाय द स्टेट गव्हर्नमेंट. ठीक आहे, पहिली पहा मित्रांनो, ही जी बॉडी आहे पहा, ही जी आहे याच्यातले सगळे मेंबर जे आहेत ते कसे आहेत, हे नॉमिनेटेड मेंबर आहेत. पहा, पहिली गोष्ट काय, ही जी बॉडी आहे ही नोटिफाईड बाय काय आहे, गव्हर्नमेंट. त्याच्यानंतर ह्या बॉडीला कोणते रूल्स अप्लाय आहेत, तर स्टेट म्युनिसिपल ऍक्टचे रूल जे आहेत ते अप्लाय आहेत. आणि त्याच्यानंतर काय म्हणतोय की ऑल इट्स मेंबर कसे आहेत, हे नॉमिनेटेड आहेत. आणि त्याच्यामुळे मला सांगा आपलं कोणतं स्टेटमेंट बरोबर असणार आहे, तर ओनली 3 स्टेटमेंट जे आहे ते इथे आपलं करेक्ट असणार आहेत. आणि हे जे सगळे स्टेटमेंट आहेत ते कसे आहेत, चुकीचे असणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही जी बॉडी आहे नायदर इलेक्टेड अँड नॉर लेजिस्लेटिव्ह बॉडी. ठीक आहे, हे तुम्हाला इथे नॉर स्टॅच्युटरी बॉडी हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 23rd बघा काय आहे, विथ रेफरन्स टू द राईट टू फ्रीडम ऑफ रिलीजन इन इंडिया कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. ठीक आहे, सो राईट टू फ्रीडम आपल्याकडे कोणत्या आर्टिकल मध्ये आहेत, आर्टिकल 25 to 25, 26, 27, 28. इट इज टॉकिंग अबाउट युअर फ्रीडम ऑफ अ रिलीजन. ठीक आहे, right to carry kirpans by the Sikh is a fundamental right granted by the constitution. Absolutely correct. The Supreme Court cannot decide on the essential practice of the religion. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं पहा काय म्हणणं आहे, इट इज अ सब्जेक्ट टू द रिझनेबल रिस्ट्रिक्शन ओनली ऑन द ग्राउंड्स ऑफ काय आहे, ओनली ऑन द ग्राउंड्स ऑफ पब्लिक ऑर्डर अँड द मोरॅलिटी. आता पहा, सुप्रीम कोर्ट कॅनॉट डिसाइड, इज इट सो, सुप्रीम कोर्ट कॅन डिसाइड द इसेन्शियल प्रॅक्टिस ऑफ द रिलीजन. सो त्याच्यामुळं हे जे सेकंड स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. त्याच्यानंतर पहा, सब्जेक्ट टू रिझनेबल रिस्ट्रिक्शन काय आहे, तुमच्या हेल्थ पॅटर्न असू द्या, तुमचा त्याच्यानंतर पब्लिक ऑर्डर असू द्या, तुमची मोरॅलिटी असू द्या, किंवा तुमचा ट्रायबल एरिया वगैरे असू द्या, ह्या ग्राउंड्सवर तुम्हाला काय करू शकतं, इथे हे फंडामेंटल राईट्स जे आहेत किंवा तुम्हाला इथे काय करू शकतात, इथे रिस्ट्रिक्शन लावू शकतात. त्याच्यामुळं हा 3 स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे, सेकंड स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे, आणि तुमचं एक स्टेटमेंट जे आहे ते तुमचं फक्त इथे बरोबर आहे. म्हणजे पहा, तुमच्या फंडामेंटल राईट्सवर आपण रिस्ट्रिक्शन कधी लावू शकतो, तुमचं पब्लिक हेल्थ असू द्या, मोरॅलिटी असू द्या, ह्या वेगवेगळ्या ग्राउंड्सवर तुमच्या फंडामेंटल राईट्सवर रिस्ट्रिक्शन लावले जाऊ शकतात. आणि त्याचप्रमाणे तुमचं सुप्रीम कोर्ट जे आहे ते सुद्धा डिसाईड करू शकतं की तुमच्या रिलीजनच्या इसेन्शियल प्रॅक्टिसेस कोणत्या आहेत ते. ठीक आहे, त्याच्यामुळं हे सेकंड स्टेटमेंट आणि थर्ड स्टेटमेंट इथे काय आहे, इथे चुकीचं आहे. ठीक आहे, पुढचं पहा, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. The parliament can prescribe the manner of choosing the representatives of the union territories in the Lok Sabha. 100% true आहे. Parliament can decide. Yes, parliament can decide. ठीक आहे. Second statement, the relationship between union territory and the central is a federal. पहा, ह्याला काय करा, सर्कल करा, आणि काय विचारलंय, फेडरल. मला सांगा, युनियन टेरिटरी आणि तुमच्या स्टेट, तुमचं जे सेंटर आहे याच्यामध्ये फेडरल रिलेशन असणं अपेक्षित आहे का, आहे का? शब्दच काय आहे, युनियन टेरिटरी म्हणजे कोणाची, तुमच्या सेंटरची टेरिटरी. मग मला सांगा, जर तुमच्या सेंटरची टेरिटरी असती, तुमच्या सेंटरचाच भाग आहे, त्याला ते फेडरलच्या सारखं ट्रीट करणार आहेत का? मग त्याचं ते काय करू शकतात, राज्य फॉर्म करणं त्यांना शक्य झालं असतं. म्हणजे पहा, याच्यामध्ये तुमचं फेडरल रिलेशन असणार आहे का, नाही. तर याच्यामध्ये कंट्रोल कोणाचे जास्त असणार आहे, तुमच्या युनियनचे जास्त असणार आहे. मग याच्यासाठी तुमच्याकडे काय असतात, लेफ्टनंट काय असतात, गव्हर्नर असतात. मग पुदुच्चेरी असू द्या किंवा तुमचं दिल्ली असू द्या. ठीक आहे, मग मला सांगायचं फेडरल असणार आहे का रिलेशन, नाही. त्याच्यामुळं हे जे तुमचं सेकंड स्टेटमेंट जे आहे ते इथं कसं आहे, चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळं तुमचा फक्त एज 1 स्टेटमेंट जे आहे ते फक्त इथे करेक्ट आहे. ठीक आहे. नाव 25,
कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू द इमर्जन्सी प्रोव्हिजन. ठीक आहे, इमर्जन्सी प्रोव्हिजन कोणकोणते आर्टिकल आहेत? 352, 356, 360, 365, त्याच्यानंतर 358, 359. हे सगळे आर्टिकल कशाचे रिलेटेड आहेत? तुमच्या इमर्जन्सीच्या रिलेटेड आहे. 360 सुद्धा. ठीक आहे, आता पहा, द प्रेसिडेंट कॅनॉट डिक्लेअर अ नॅशनल इमर्जन्सी बिफोर द ऍक्च्युअल अकरन्स ऑफ वॉर, आर्म रिबेलियन और एक्सटर्नल अग्रेशन. असं आहे का? नाही. द प्रेसिडेंट कॅन डिक्लेअर, कधी डिक्लेअर करू शकतो? इफ इट फील्स दॅट, की त्याला जर असं वाटलं की देर इज अ इमिनंट डेंजर, जर त्याला असं वाटलं की आपल्या देशाला लगेच धोका आहे, तर प्रेसिडेंट जो आहे तो तुमचा काय करू शकतो? इथे नॅशनल इमर्जन्सी जो आहे तो इथे लावू शकतो. सो इट डझंट मीन दॅट की तुमच्या देशावर वॉर, युद्ध झाले, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर किंवा एखाद्या परकीय देशाने आक्रमण केल्यानंतरच तुमच्यावर इथे इमर्जन्सी लावली जाते, असं नाही. जर प्रेसिडेंटला असं वाटलं की आता आपल्या देशाची जी सुरक्षितता आहे, आपल्या देशाची सिक्युरिटी आहे, सॉव्हरेनिटी जी आहे ती कदाचित एक्सटर्नल फॅक्टरमुळे धोक्यात येऊ शकते, तर तेव्हा तुमचा प्रेसिडेंट जो आहे तो इथे तुमच्या इमर्जन्सी इथे प्रोक्लेम करू शकतो. ठीक आहे, सेकंड स्टेटमेंट पहा काय आहे? द प्रेसिडेंट रूल कॅन बी एक्सटेंडेड फॉर मॅक्झिमम पिरियड ऑफ 5 years. नाही तर तुमचा प्रेसिडेंट रूल जो आहे तो किती जाऊ शकतो? मॅक्झिमम पिरियड फॉर द 3 years. आणि जेव्हा तुमची नॅशनल इमर्जन्सी असते, इट कॅन बी एक्सटेंडेड फॉर द इनडेफिनाइट पिरियड. ओके. Now third statement, under the article 360 the president can issue directions for, so article 360 is talking about the financial emergencies, and financial emergencies च्या नुसार president can issue direction to the reduction of salaries of the कुणाच्या judges of the Supreme Court and the High Court. So third statement is absolutely correct, second statement is absolutely incorrect, first statement is also incorrect. So our option will be C option, because only third statement is the correct statement. ठीक है. आता 26 क्वेश्चन पहा काय होतोय? विथ रेफरन्स टू ग्राम न्यायालय, इट इज टॉकिंग अबाउट द ग्राम न्यायालय. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. बघा, दे आर द सेटअप फॉर एव्हरी पंचायत ऍट इंटरमिजिएट लेवल. ठीक आहे, इन ऑल द स्टेट्स. ठीक आहे मित्रांनो, पहा इथं काय आहे? ऑल दी, एव्हरी. आपल्याला पॉसिबल आहे का एव्हरी तुमच्या पंचायतला हे करायला, एस्टॅब्लिश करायला? डू वी हॅव दॅट रिसोर्सेस? वी डू हॅव दॅट फायनान्स? नो. सो वी आर गोइंग टू क्वेश्चन दिस ऑप्शन. ठीक आहे, वी आर गोइंग टू क्वेश्चन दिस स्टेटमेंट. ठीक आहे. They have no jurisdiction over the criminal cases. No, they have jurisdiction over civil and criminal cases. So second statement is incorrect. So we are going to eliminate option B and C. So we are only with option A and option 3. Now third option, they are presided over by न्याय अधिकारी eligible to appointed as a judicial magistrate of the first class. Yes, so third statement is a correct statement, and we have only two options A and D where we have doubted the option statement A, so we are going to go with the option D. ठीक है, so we are not going to set up gram nyayalayas at every panchayat level. ठीक है, so option 3 is the only correct option over here. Now 27 question. So which with reference to writs under the constitution, consider the following statement. So मला सांगा मित्रांनो, for the Supreme Court can issue writs for the implementation of the fundamental rights, and your High Court will issue the writs for the your legal rights and fundamental rights. So jurisdiction of the writ jurisdiction of the High Court is wider than that of the Supreme Court. ठीक है. So the writ jurisdiction of the High Court is wider than that of the Supreme Court is absolutely correct statement. The writ of the prohibition is not available against the legislative bodies but can be issued against the administrative authorities. ठीक है. पहा, आता हे जे आहे, this writ of the prohibition is only for the judicial and the quasi-judicial bodies. ठीक आहे. what do you mean by the prohibit? We prohibit. मी काय करतोय? आम्ही तुम्हाला प्रोहिबिट करतोय. कशापासून? तुमचं एक्सेस ज्युडिशरी आहे ते तुमचं एक्सरसाइज करण्यापासून आम्ही काय करतोय? तुम्हाला प्रोहिबिट करतोय. आणि त्याच्यामुळे ही जी प्रोहिबिशनची जी writ आहे, इट इज ओनली इश्यूड अगेन्स्ट द ज्युडिशियल अँड द क्वासी ज्युडिशियल bodies. So option second, the statement second is the incorrect statement over here. Then third statement, the writ of the certiorari can be issued only by the Supreme Court or to prevent an excess of the jurisdiction. So is it so? So according to the article 26, the High Court also can provide writ. So मला सांगा मित्रांनो, इथं फक्त सुप्रीम कोर्ट असणार आहे का? नाही. तर तुमच्या हायकोर्ट सुद्धा काय करू शकतो? इथं तुमचं writ jurisdiction जे आहे ते इथं काय करू शकतो?
हे करू शकतो. हायकोर्टाला सुद्धा काय आहे, विथ ज्युडिशनचा अधिकार आहे. सो त्याच्यामुळे तुमचं हे थर्ड स्टेटमेंट जे आहे ते सुद्धा चुकीचं आहे. आणि ओनली स्टेटमेंट 1 इज करेक्ट ओव्हर हिअर. सो ऑप्शन 1 इज करेक्ट ऑप्शन. ठीक आहे. नाउ 28 क्वेश्चन. Which of the following statement describes a situation in which the ongoing emergency is ceased to operate? म्हणजे पहा, तुमची इमर्जन्सी आहे ती कधी जी आहे ती कधी सीज होते. पहा, पहिली गोष्ट, when both the houses of the parliament have not approved the proclamation of emergency by 2/3 majority. म्हणजे पहा, तुमची नॅशनल इमर्जन्सी जी ही नॅशनल इमर्जन्सी काय आहे प्रोव्हिजन, तुमची नॅशनल इमर्जन्सी आहे ती विदिन 1 मंथ काय केली पाहिजे, तुमच्या पार्लमेंटने अप्रूव्ह केली पाहिजे. आणि ती मेजॉरिटी कशी असायला हवी, 2/3 मेजॉरिटी इथं काय असायला हवी, इथे असायला हवी आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे हा तुमचा ऑप्शन काय आहे, करेक्ट आहे. आणि जर तुमच्या पार्लमेंटने 2/3 मेजॉरिटीने जर ती इमर्जन्सी जर पास केली नसेल तर ती इमर्जन्सी तुमची ऑपरेट होणार आहे का, तर ऍब्सोल्युटली नाही. त्याच्यामुळे पहिला स्टेटमेंट बरोबर आहे. वेन द प्रेसिडेंट हिमसेल्फ और हरसेल्फ इन सबसिक्वेंट प्रोक्लेमेशन रिव्होक्स दी ऑनगोइंग इमर्जन्सी. बरोबर आहे. तुमच्या जेव्हा प्रेसिडेंट हे करतो तेव्हा सुद्धा तुम्ही काय करू शकता, रिव्होक करू शकता. आणि आफ्टर 12 मंथ्स ऑफ प्रोक्लेमेशन, आफ्टर 12 मंथ्स आहे का, नाही, आफ्टर दी 6 मंथ ऑफ प्रोक्लेमेशन तुम्हाला काय करायचं आहे, आफ्टर 6 मंथ ऑफ प्रोक्लेमेशन तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या इथं काय एक्सटेंड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे प्रयत्न करायचे आहे. इथं 12 मंथ्स आहेत का, तर नाही, आफ्टर दी 6 मंथ. सो त्याच्यामुळे हा जो थर्ड ऑप्शन आहे तो इथे काय आहे, चुकीचा आहे. आणि सो वी आर गोइंग टू इलिमिनेट थर्ड. सो वी हॅव इलिमिनेटेड these 3 options and so we have only one option, that is A. 1 and 2 statement is correct. So 28 चं उत्तर काय असणार आहे, तुमचा A हे तुमचा पर्याय असणार आहे. त्याच्यानंतर पहा, which of the following is not included in the provisions concerning the interstate council by the constitution. पहा, which of the following is not provision, काय आहे, पहिलं पहा, तुमचं आर्टिकल 263 काय म्हणतंय, 263 काय म्हणतंय की प्रेसिडेंट कॅन एस्टॅब्लिश द इंटरस्टेट काउन्सिल. म्हणजे कशासाठी करू शकता, तर पहा, ऍडज्युडिकेशन ऑफ इंटरस्टेट वॉटर डिस्प्यूट, ठीक आहे, करू शकता. कोऑर्डिनेशन थ्रू द इंटरस्टेट काउन्सिल, ठीक आहे, चालू शकतं. पण आर्बिट्रेशन बाय द प्रेसिडेंट ऑन ऑर रिप्रेझेंटेटिव्ह अपॉइंटेड बाय द प्रेसिडेंट असं आहे का, नाही. त्याच्यानंतर पहा, फ्रीडम ऑफ इंटरस्टेट कॉमर्स आणि इंटरकोर्स याच्यासाठी करू शकतो का, 100% करू शकतो. म्हणजे पहा, ह्या तुमच्या ABD मध्ये काय आहे, इंटरस्टेटच्या बद्दल बोलतोय. आणि हा C पर्याय जो आहे तो कशाबद्दल बोलतोय, आर्बिट्रेशनच्या बद्दल बोलतोय. आणि त्याच्यामुळे मी काय करणार आहोत, ह्या तुमच्या C पर्यायाबरोबर इथं जाणार आहे. आणि त्याच्यामुळे माझं हे जे उत्तर असणार आहे याचं C ऑप्शन असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट पहा, 30 काय म्हणतोय, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द आर्टिकल 17. पहा, 17 कशाच्या रिलेटेड आहे, तुमचं अनटचॅबिलिटीच्या रिलेटेड आहे. मग पहा, देर इज अ नो डेफिनेशन. बरोबर आहे. तुमच्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये अनटचॅबिलिटी ही डेफिनेशन दिलेली आहे का, नो. द अनटचॅबिलिटी नो व्हेअर डिफाइंड इन युअर कॉन्स्टिट्यूशन. सो ऑप्शन 1 सॉरी द स्टेटमेंट 1 इज ऍब्सोल्युटली करेक्ट. ठीक आहे. स्टेटमेंट 1 इज ऍब्सोल्युटली करेक्ट. Then a person convicted of the offense of untouchability is disqualified for the election to the parliament or the state legislation. 100% करंट आहे. जर तुमच्यावर अनटचॅबिलिटीच्या ऍक्ट, तुमच्यावर जर अनटचॅबिलिटीचा ऑफेन्स असेल तर तुमचा प्रूव्ह झाला असेल तर तुम्ही इथे निवडणूक लढवण्यापासून तुम्हाला काय केलं जाऊ शकतं, इथे परावृत्त केलं जाऊ शकतं. किंवा you cannot qualify for the election to the parliament or state legislature. So if you are convicted under the untouchability, you are disqualified. You are going to be disqualified for the elections to the parliament and the state legislature. So both the options, both the statement are correct. So we are going for the C option. ठीक है. Next 31. Why the Chief Justice of India is called as the master of the roster? का, कारण की तो काय करत असतो, तुमचा ही इज रिस्पॉन्सिबल फॉर कशासाठी, अलोकेशन ऑफ द केसेस अँड अपॉइंटमेंट ऑफ द कॉन्स्टिट्युशनल बेंचेस इन द सुप्रीम कोर्ट. म्हणजे पहा, तुमच्या सुप्रीम कोर्टमध्ये बेंच अपॉइंट करण्याचं काम आणि त्याचप्रमाणे तुमच्या केस जे आहे ते अलोकेट करण्याचं काम जे आहे तो कोण करतो, सुप्रीम कोर्ट करतो. आणि त्याच्यामध्ये काय म्हणतात, मास्टर ऑफ दी रोस्टर इथे असं तुम्हाला म्हणलेलं दिसणार आहे. सो ऑप्शन C जो आहे इथे त्याचा करेक्ट ऑप्शन असणार आहे. ठीक आहे. 32 पहा, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द पार्लमेंटरी सेक्रेटरीज. ठीक आहे. पार्लमेंटरी सेक्रेटरीच्या बद्दल बोलतोय. पहा, दे ऑफन द रँक ऑफ मिनिस्टर ऑफ द स्टेट. 100% बरोबर आहे. त्यांना मिनिस्टर ऑफ स्टेटचा रँक आहे आणि आर अपॉइंटेड बाय द चीफ मिनिस्टर ऑफ द स्टेट कन्सर्न. बरोबर आहे. तुमच्या चीफ मिनिस्टर ऑफ द स्टेट अपॉइंट करतो आणि त्यांना कशाचा रँक आहे, तुमच्या
मिनिस्ट्री ऑफ स्टेटचा रँक आहे. त्याच्यानंतर पहा, दे हॅव नो डिपार्टमेंट इन देअर कंट्रोल अँड आर अटॅच टू द सिनियर मिनिस्टर. 100% बरोबर आहे. म्हणजे पहा, तुमच्या सिनियर मिनिस्टरचा जो लोड आहे तो कमी होण्यासाठी तुम्ही काय केलं आहात, तिथे पार्लमेंटरी सेक्रेटरी जे आहे तिथं पोस्ट इथं अपॉइंटमेंट केलेले असतात आणि त्याच्यामुळं हे दोन्ही स्टेटमेंट जे आहे तिथं बरोबर आहेत. आणि तुम्हाला काय विचारलं आहे इथे, इनकरेक्ट स्टेटमेंट विचारला आहे. सो इनकरेक्ट काय आहे, नायदर वन और नायदर टू. म्हणजे पहा, दोन्ही स्टेटमेंट काय आहेत, करेक्ट आहेत आणि त्याच्यामुळे आपला ऑप्शन काय असणार आहे, इथे डी ऑप्शन आहे. म्हणजे मला सांगा, हे कशासाठी केले आहेत पार्लमेंटरी सेक्रेटरी? टू हेल्प, तुमच्या मिनिस्टरला हेल्प करण्यासाठी, त्याच्यावरचा लोड जो आहे तो कमी होण्यासाठी आपण काय केले आहेत, पार्लमेंटरी सेक्रेटरी इथे आहे. पुढचं पहा, इन ऑर्डर टू इम्प्लिमेंट डिसिजन मेड ऍट इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस और असोसिएशन पार्लमेंट कॅन मेक लॉ. ठीक आहे, काय आहे, त्यांनी काय विचारलं की तुमच्या जर इंटरनॅशनल तुमचे जे आहेत डिसिजन, तुमचे जर तुम्हाला काय करायचे असेल, जर इम्प्लिमेंट करायचे असेल तर पार्लमेंट कॅन मेक लॉ ऑन द स्टेट लिस्ट. बरोबर आहे. कोणत्या आर्टिकल नुसार? तर आर्टिकल अकॉर्डिंग टू द 253 आर्टिकल, आय गेस अकॉर्डिंग टू आर्टिकल 253 तुमच्या इंटरनॅशनल ट्रिटी जे आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी आपण काय करू शकतो, इथं युनियन जे आहे तो तुमच्या स्टेट लिस्टमध्ये इथं कायदा बनवू शकतो. सो याचा ऑप्शन जो असणार आहे ते काय असणार आहे, विदाउट कन्सेंट ऑफ द एनी स्टेट. म्हणजे पहा, जर तुम्हाला तुमच्या इंटरनॅशनल ट्रिटी तुमच्या अंमलात आणण्यासाठी किंवा त्यांचं एक्झिक्युशनसाठी जर तुम्हाला स्टेट लिस्टवर लॉ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला कन्सेंट गरजेची आहे का स्टेटची? तर ऍब्सोल्युटली गरजेची नाहीये आणि त्याच्यामुळं तुमचा इथं काय असणार आहे, बी ऑप्शन बरोबर असणार आहे. ठीक आहे. सो आता तुमचं काम काय आहे, तर यू हॅव टू लुक आर्टिकल 249, 250, 252 हे जे आहेत हे कशाच्या रिलेटेड आहेत हे तुमचं इथं शोधण्याचं काम आता आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा 34 काय म्हणतंय की विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट बेस्ट डिस्क्राइब द डेलिगेटेड लेजिस्लेशन. डेलिगेटेड लेजिस्लेशन म्हणजे काय? आम्ही काय करतोय, एक त्याचा रोड मॅप बनवतोय, त्याचं एखाद्या कायद्याचं स्केलेटन बनवतोय आणि त्या स्केलेटनच्या आधारे आम्ही काय करा सांगतोय की तुम्ही काय करा, अप्रोप्रिएट प्रोव्हिजन बनवा. मग म्हणजे पहा, अ पार्लमेंट मेक लॉज इन अ स्केलेटन फॉर्म अँड अथॉराइजेस द एक्झिक्युटिव्ह टू मेक डिटेल रूल्स अँड रेग्युलेशन विदिन द फ्रेमवर्क ऑफ द पॅरेंट लॉ. म्हणजे पहा, आम्ही स्केलेटन बनवतोय, आम्ही कच्चा मसुदा बनवतोय आणि त्याच्यानुसार तुम्ही काय करा, आता तुम्ही त्याच्यावर रूल्स अँड रेग्युलेशन बनवायचं काम कोण करतोय, इथे तुम्हाला डेडिकेटेड लेजिस्लेशन मध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. 35 पहा काय म्हणताय, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू द लिंग्विस्टिक मायनॉरिटीज. पहा, लिंग्विस्टिक मायनॉरिटीचा प्रश्न आहे. लिंग्विस्टिक मायनॉरिटीज आर डिटरमाइंड ऑन द नॅशनल बेसिस आहे का? तर नाही, तर दे आर डिटरमाइंड ऑन द स्टेट बेसिस. ठीक आहे. त्याच्यामुळे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. द कन्सेप्ट ऑफ लिंग्विस्टिक मायनॉरिटीज कम इन टू फोर्स ऑन 26 नोव्हेंबर 1949 असं आहे का? तर नाही. तर जेव्हा तुमची कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 7th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट जेव्हा झाली होती तेव्हा तुमचं काय केलं आहे, अकॉर्डिंग टू द आर्टिकल 350 काय केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे आणलेल्या आहेत. त्याच्यामुळं हा तुमचा जो आहे, हा तुमचा सेकंड स्टेटमेंट जे आहे ते तुमचं इथे चुकीचं आहे. आणि ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया डिड नॉट मेक एनी प्रोव्हिजन विथ रिस्पेक्ट टू द स्पेशल ऑफिसर ऑफ द लिंग्विस्टिक मायनॉरिटी. हे तुमचं स्टेटमेंट काय आहे, इथे बरोबर आहे. मग आता म्हणा तुम्ही की आपल्याला हे कसं लक्षात ठेवायचं, तर पहिली गोष्ट पहा, तुमचं सेकंड आणि तुमचं थर्ड स्टेटमेंट जे आहे हे काय आहे, कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट आहे. म्हणजे पहा, पहिल्या याच्यामध्ये काय म्हणतंय की तुमचं हे जे आहे लिंग्विस्टिक मायनॉरिटी हा 26 नोव्हेंबरला आले आणि दुसऱ्यामध्ये काय म्हणतायत की तुमच्या ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन मध्ये ह्या गोष्टी नव्हत्या. मग मला सांगा मित्रांनो, हे दोन्ही कॉन्ट्राडिक्टरी आहेत की नाही? मग मला सांगा 2 आणि 3 हे जे ऑप्शन आहेत मला इथे घ्यायचे आहेत का? नाही. म्हणजे पहा, आपलं उत्तर काय असणार आहे इथे 35चं तुमचं इथं 35चं उत्तर ओनली थर्ड स्टेटमेंट बरोबर असणार आहे. ठीक आहे. का? कारण की हे तर आपण पाहिलं की हे स्टेट बेसिसवर आहे, त्याच्यामुळे एक ऑप्शन गेला, राहिलं 2, 3. मला सांगा तुमचं एक तर 2 किंवा 3 मध्ये मी कन्फ्युज असणार आहे. पण आपण काय पाहिलं की ही जी 7th कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट होता हा तुमच्या कशाच्या रिलेटेड आहे, हा तुमच्या लिंग्विस्टिकच्या गोष्टींच्या रिलेटेड आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला असं कळतंय की तुमच्या कॉन्स्टिट्यूशनच्या नंतर तुम्ही काय केलेलं आहे, अडॉप्ट झाल्यानंतर तुम्ही काय केलं आहे, याच्याशी प्रोव्हिजन तुम्ही इथे बनवलेल्या आहेत. ठीक आहे. त्याच्यामुळे ओनली सी पर्याय जो आहे तो तुमचा इथे करेक्ट असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा 36 काय म्हणतोय, इट इज टॉकिंग अबाउट 91st कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट. काय म्हणतोय 31st, तर 91st कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट लिमिटेड दी स्ट्रेंथ ऑफ काउन्सिल ऑफ मिनिस्टर टू 10% आहे का? तर नाही. तर काय आहे 15% इन्क्लुडिंग द पीएम. ठीक आहे. म्हणजे तुमच्या पीएम आणि तुमच्या पीएम ला इन्क्लुडिंग तुमचं काउन्सिल ऑफ मिनिस्टर किती असायला हवं,
15% ऑफ द स्ट्रेंथ ऑफ युअर हाऊस. ओके, ठीक आहे. त्याच्यामुळे हा पहिला स्टेटमेंट चुकीचा आहे. युनियन मिनिस्टर आर अपॉइंटेड बाय द प्रेसिडेंट ऑन द ऍडवाइस ऑफ प्राईम मिनिस्टर अँड दे कॅन बी अ मेंबर ऑफ आयदर हाऊस. बरोबर आहे. म्हणजे पहा, तुमचे मिनिस्टर जे आहे ते कोण अपॉइंट करतं? प्रेसिडेंट अपॉइंट करतं. आणि त्याला रिकमेंडेशन कोण देतं? प्राईम मिनिस्टर देतं. आणि दुसरी गोष्ट, ते जे आहे ते कोणाचे मेंबर असायला हवे? आयदर तुमच्या लोकसभेचे असायला हवेत किंवा राज्यसभेचे असायला हवेत, किंवा त्यांनी 6 महिन्याच्या आत काय केलं पाहिजे? तुमच्या कोणत्या तरी मेंबरचं तिथं मेंबर झालेलं तुम्हाला इथे पाहिजे. त्याच्यामुळे तुमचा हा जो सेकंड ऑप्शन आहे तो इथे करेक्ट आहे. युनियन मिनिस्टर कॅन अटेंड द मीटिंग्स ऑफ द अदर हाऊस ऑफ द पार्लमेंट. ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. म्हणजे पहा, जर एखादा मिनिस्टर जो आहे तो राज्यसभेचा जरी मेंबर नसला तरी तो लोकसभेमध्ये जाऊन काय करू शकतो? प्रश्नांची उत्तर देऊ शकतो किंवा तिथल्या डिबेटमध्ये तो पार्टिसिपेट होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे तुमचा 2 आणि 3 जे आहे ते इथे काय आहे? ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. आणि त्याच्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन डी हे त्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, आर्टिकल 123 कशाच्या काय बोलते पहा. आर्टिकल 123 आपण काय बघितलं की ऑर्डिनन्स पॉवर आहे. ठीक आहे. कॉन्स्टिट्यूशन एम्पॉवर्स द प्रेसिडेंट टू प्रोमोगेट ऑर्डिनन्स कन्सिडर द फॉलोइंग. काय म्हणतंय पहा, अँड ऑर्डिनन्स मेड व्हेन बोथ हाऊसेस आर इन सेशन इज व्हॅलिड. नाही, मगाशीच आपण पाहिलं काय, जेव्हा तुमचे दोन्ही हाऊस सेशन मध्ये असतात किंवा तुमचे दोन्ही हाऊस जे आहेत ते काय असतात? सेशन मध्ये असतात. जर तुम्ही ऑर्डिनन्स बनवला तर तो काय होतो? व्हॉइड होतो. मग व्हॅलिड होणार आहे का इथे? नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं पहा, अँड ऑर्डिनन्स कॅनॉट बी यूज टू अमेंड द कॉन्स्टिट्यूशन. 100% ट्रू आहे. तुम्ही याच्यानुसार तुमचं कॉन्स्टिट्यूशन अमेंड करू शकणार आहात का? तर नाही. आणि त्याच्यामुळं तुमचं फक्त बी स्टेटमेंट जे आहे ते इथे करेक्ट आहे. का? कारण की तुम्ही ऑर्डिनन्स कधी आणू शकता? जेव्हा तुमचे दोन्ही हाऊस किंवा एखादं हाऊस सेशन मध्ये नाहीये तेव्हा तुम्ही काय करू शकता? इथे ऑर्डिनन्स इथे आणू शकता. ठीक आहे. 38 पहा, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. काय म्हणतायत पहा, 38 मध्ये काय म्हणताय? द मेंबर्स ऑफ द स्टेट ह्युमन राईट कमिशन आर अपॉइंटेड अँड रिमूव्ड बाय द गव्हर्नर. ठीक आहे. अपॉइंटेड बाय द गव्हर्नमेंट काय करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, to remove members on grounds of incapacity, the governor has to refer the matters to High Court of the Inquiry. पहा मित्रांनो, हे 100% बरोबर आहे. ठीक आहे. रिमूव्ड बाय दी, तुम्हाला इथं रिमूव्ह करू शकतो आणि तुमचा प्रेसिडेंट काय करू शकतो? त्याला जर तुम्हाला काढून टाकायचं असेल तर तुमचा इथं प्रेसिडेंट काय करू शकतो? इथे त्याला याच्या पोस्टवरून काढू शकतो. ठीक आहे. त्याच्यामुळं हे जे आहे तुमचं नायदर 1 or 2 हे काय आहे इथे तुमचं इनकरेक्ट आहे. ठीक आहे. Sorry. The member of the state human right commission are appointed and removed by the governor. Removed by governor आहे का? तर नाही. They are removed by the president. म्हणजे पहा, तुमचे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा अपॉइंट कोण करतं? गव्हर्नर करतो. पण त्यांना रिमूव्ह कोण करतो? तुमचा प्रेसिडेंट करत असतो. त्याच्यानंतर त्यामुळे हे पहिले स्टेटमेंट चुकीचं आहे. द टू रिमूव्ह मेंबर्स ऑन ग्राउंड्स ऑफ इनकॅपॅसिटी. दर काय आहे पहा, इन काय आहे इथं? इनकॅपॅसिटी अँड प्रूव्ड मिसबिहेवियर, गव्हर्नर हॅज टू रेफर द मॅटर टू हाय कोर्ट आहे का? तर नाही, तर सुप्रीम कोर्ट आहे. ठीक आहे. त्याच्यामुळं हे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळं तुमचा डी पर्याय जो आहे तो इथे बरोबर असणार आहे. ठीक आहे. पुढचं पहा, तुमच्या ऑब्जेक्टिव्ह काय आहेत? कन्सिडर दी फॉलोइंग ऑब्जेक्टिव्ह. आणि कशामध्ये आहेत? स्टेटेड इन द प्रिएम्बल. तुमच्या प्रिएम्बल मध्ये कोणते ऑब्जेक्टिव्ह सांगितले ते पहा. जस्टिस, कोणकोणते जस्टिस आहेत? सोशिओ इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल. त्याच्यामुळं हा पहिला पर्याय बरोबर आहे. त्याच्यानंतर लिबर्टी ऑफ थॉट अँड एक्सप्रेशन. इकॉनॉमिक लिबर्टी आहे का? नाही, थॉट आणि एक्सप्रेशन. त्यामुळे सेकंड पर्याय चुकीचा आहे. इक्वॅलिटी ऑफ स्टेटस अँड ऑपॉर्च्युनिटी बरोबर आहे. तिसरं युनिटी अँड इंटिग्रिटी ऑफ द नेशन आहे. म्हणजे पहा, 1, 3, 4 पर्याय कुठे आहे? तुमच्या ए ऑप्शन मध्ये आहे. त्याच्यामुळे तुमचा ए पर्याय जो आहे इथे बरोबर असणार आहे. ठीक आहे. 40 पहा, 40 काय म्हणतोय? विच ऑफ द फॉलोइंग कम अंडर द पर्व्ह्यू ऑफ द पंचायत. ठीक आहे. आता पहा, पंचायतच्या अंडर कोणकोणत्या गोष्टी येतात? पहा मित्रांनो, बऱ्यापैकी ह्या सगळ्याच गोष्टी येतात, पण प्लॅनिंग फॉर इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट. मला सांगा, प्लॅनिंग आणि सोशल इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हे तुमच्या पंचायतला जमणार आहे का? ठीक आहे, एका सम एक्सटेंट पर्यंत जमेल, पण पॉलिसी फॉर्मेशनचं काम असू द्या, तुमच्या रिसोर्सेस अलोकेशनचं काम असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी कुठून चालणार आहेत? तुमच्या नॅशनल लेवल किंवा तुमच्या स्टेट लेवलवरून चालणार आहेत. आणि त्याच्यामुळं हा जो 7th ऑप्शन जो आहे तो आपण इथे घेणार नाहीये. आणि त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? बी ऑप्शन याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. 41 पहा, विथ रेफरन्स टू द काय आहे? 41 विथ रेफरन्स टू द कंपोजिशन ऑफ नीती आयोग फुल टाइम ऑर्गनायझेशन. आता पहा, हे फुल टाइम ऑर्गनायझेशन मध्ये कोण कोण असतं? तुमचा पीएम असतो, त्याच्यानंतर तुमचा व्हाईस चेअरमन असतो, तुमचा सीओ असतो, आणि त्याचप्रमाणे जे तुमचे 4 मेंबर आहेत कॅबिनेटचे, युनियन काउन्सिल मिनिस्टर मध्ये 4 लोक जी आहेत ती कशामध्ये येतात? तुमच्या
इथे फुल टाइम ऑर्गनायझेशनल फ्रेमवर्क मध्ये तुमच्या इथे येत असतात आणि त्याच्यामुळे तुमचा पर्याय जो आहे तो काय असणार आहे 1 2 3 4 सी हा तुमचा काय असणार आहे इथे ऑप्शन असणार आहे. ठीक आहे, पुढचं पहा 42 काय म्हणतंय, which of the following changes were made to the composition of the CBI by the Lokpal and Lokayuktas Act 2033. पहा मित्रांनो, अपॉइंटमेंट जेव्हा तुमच्या डायरेक्टर ऑफ सीबीआय ची करायची असते तेव्हा मेड बाय द कोण, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑन द रिकमेंडेशन ऑफ 3 मेंबर कमिटी. कोण हेड करतं, प्राईम मिनिस्टर हेड करतो. त्याच्यानंतर पहा अपॉइंटमेंट ऑफ द डायरेक्टर ऑफ द प्रोसिक्युशन कोण करतं, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑन द रिकमेंडेशन ऑफ द काय, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन. बरोबर आहे. ठीक आहे, पण जेव्हा तुमची अपॉइंटमेंट करायची असते कोणाची, एसपी ऑफिसर किंवा त्याच्या अभोवची, कुठे, सीबीआय मध्ये, तेव्हा तुम्हाला तिथे कोण लागतं, ज्या कमिटीमध्ये कोण असायला हवं, तुमचा चीफ व्हिजिलन्स कमिशनर असावा लागतो, तुमच्या दुसरे बाकीचे व्हिजिलन्स कमिशनर असायला लागतात. त्याच्यानंतर तुमचा मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सचा जो सेक्रेटरी आहे तो असायला लागतो आणि त्याचप्रमाणे तुमचा डिपार्टमेंट ऑफ पर्सनल जे आहे त्याचा सेक्रेटरी सुद्धा काय लागतो इथे ह्या कमिटीमध्ये असायला लागतो. आणि त्याच्यामुळं हे जे थर्ड स्टेटमेंट आहे हे थर्ड स्टेटमेंट तुमचं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळं तुमचा फक्त 1 आणि 2 हे जे पर्याय आहेत ते बरोबर आहेत आणि त्याच्यामुळं याचं उत्तर जे आहे इथे डी येणार आहे. ठीक आहे, 43 पहा आता काय आहे, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट द स्टेट ह्युमन राईट कमिशन इज इनकरेक्ट. पहा, chairperson and the members of the state human rights commission can address their resignation to the governor of the state concerned. 100% देऊ शकतात. ठीक आहे, त्यांचे रेजिग्नेशन बघा, त्यांना रिमूव्ह करण्याचा किंवा त्यांना काढून टाकण्याचा अधिकार कोणाला आहे, प्रेसिडेंटला आहे. पण मला रेजिग्नेशन द्यायचे तर मी काय करू शकतो, माझ्या गव्हर्नरकडे मी इथं देऊ शकतो. त्याच्यामुळे हे स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट कॅन कन्फर, बरोबर, सेंट्रल गव्हर्नमेंट देऊ शकतं ह्युमन राईट कमिशनला फंक्शन रिलेटेड टू द व्हायोलेशन ऑफ ह्युमन राईट. 2 or more state can appoint person as a, बरोबर आहे, एकाच व्यक्तीला तुम्ही दोन किंवा 3 राज्यांचे मी काय करू शकता, चेअरपर्सन इथं अपॉइंट करू शकता. त्याच्यामुळे हे 3 सुद्धा बरोबर आहे. म्हणजे पहा, याच्यामधली सगळी स्टेटमेंट बरोबर आहेत. त्याच्यामुळे याचा ऑप्शन आपण काय करणार आहोत, नन ऑफ दी अबोव इथे घेणार आहोत. ओके, पुढचं पहा, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द ट्रान्सफर ऑफ जजेस. म्हणजे पहा, तुमच्या जजचं जर ट्रान्सफर करायचं असेल तर पहा काय आहे. पहिली गोष्ट पहा, द प्रेसिडेंट कॅन ट्रान्सफर जज फ्रॉम वन हाय कोर्ट टू अनदर आफ्टर कन्सल्टिंग द गव्हर्नमेंट ऑफ द स्टेट. मला सांगा मित्रांनो, इथं गव्हर्नमेंट ऑफ स्टेट येणार आहे का, तर नाही. तो कुणाचं कन्सल्टेशन घेणार आहे, तुमचा जो चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे त्याचं तो इथं काय घेणार आहे, कन्सल्टेशन घेणार आहे. तुमच्या गव्हर्नमेंटचं कन्सल्टेशन तो घेणार नाही. मला सांगा मित्रांनो, प्रेसिडेंट कोण कुणाला अपॉइंट करतो, गव्हर्नरला अपॉइंट करतो. एकतर तो गव्हर्नरचं घेईल किंवा काय करेल, चीफ जस्टिस ऑफ इंडियाचं घेईल. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं काय आहे, तो कुणाचं घेतो इथं एड अँड ऍडवाइस, तर तुमच्या चीफ जस्टिस ऑफ इंडियाचं घेत असतो आणि त्याच्यामुळे तुमचा हा जो पहिला पर्याय आहे तो इथे चुकीचा आहे. पुढचं पहा, ओनली द जज हु इज ट्रान्सफर्ड कॅन चॅलेंज द आर्बिट्रेरीनेस इन द ट्रान्सफर. बरोबर आहे, बरोबर. तो ज्याच्यावर अन्याय झाला आहे तोच इथं काय करू शकतो, इथे चॅलेंज करू शकतो आणि त्याच्यामुळे तुमचं उत्तर जे आहे ते इथे बी हे बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, पुढचं पहा 45 काय विचारलंय, कन्सिडर दी फॉलोइंग स्टेटमेंट. पहा, तुमच्या नॅशनल कमिशन ऑन बॅकवर्ड क्लासेसच्या याच्याबद्दल प्रश्न विचारला आहे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट पहा, हा खूप हॉट टॉपिक आहे. तुम्हाला गोष्ट काय करायची आहे, याची जी आहे याला कॉन्स्टिट्यूशनल स्टेटस आहे की नाही हे तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी कितवी कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट आपण केली आहे ते पाहायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कोणतं आर्टिकल जे आहे ते आपण इन्सर्ट केलं आहे हे तुम्हाला इथं पाहायचं आहे. ठीक आहे, पहा, इट इज अ कॉन्स्टिट्यूशनल बॉडी. बरोबर आहे. एस्टॅब्लिश ओरिजिनली, शब्द पुढचा पहा, ओरिजिनली. मित्रांनो, मला सांगा, ही 2018 मध्ये आली आहे का? आपल्याकडे याच्या आधीपासून काय होतं, एनसीबीसी होतं, फक्त त्याला काय होतं, स्टॅच्युटरी स्टेटस होतं. म्हणजे मला सांगा, ही ओरिजिनली 2018 मध्ये आली आहे का बॉडी? नाही, ही याच्या आधी आलेली आहे. कधी? 14 ऑगस्ट 1993 ला ही काय आलेली आहे, बॉडी आलेली आहे. म्हणजे पहा, ही ओरिजिनली ही 1993 मध्ये आलेली बॉडी आहे आणि त्याच्यामुळे हा जो पर्याय आहे तो आपण चुकीचा ठरवणार आहोत. दुसरं पहा, इट कन्सिस्ट ऑफ द चेअरमन अँड 3 अदर मेंबर्स. नाही, तर याच्यामध्ये एक चेअरमन असतो. ठीक आहे, एक चेअरमन असतो, एक व्हाईस चेअरमन असतो आणि 3 काय असतात इथे, बाकीचे मेंबर असतात. त्याच्यामुळे हे सेकंड स्टेटमेंट सुद्धा इथं काय आहे, चुकीचं आहे. इट इन्व्हेस्टिगेट्स अँड मॉनिटर ऑल मॅटर्स रिलेटेड टू इकॉनॉमिकली आहे का, इकॉनॉमिकली आहे का, तर नाही, तर एज्युकेशनली आणि सोशली बॅकवर्ड क्लास आहे. पहा, हा शब्द खूप महत्वाचा आहे. इकॉनॉमिकली नाही तर एज्युकेशनली आणि सोशली बॅकवर्ड क्लास. ठीक आहे,
त्याच्यामुळं हे सुद्धा स्टेटमेंट इथं काय आहे, चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे आपलं इनकरेक्ट स्टेटमेंट कोणते येणार आहेत, तर हे तिन्ही स्टेटमेंट जे आहेत, हे तिन्ही स्टेटमेंट इथे इनकरेक्ट असणार आहेत. ओके. 46 पहा. Which of the provisions are fundamental duties under the Part 4A? मला सांगा पार्ट 4A ची अमेंडमेंट कितवी आहे, कधी केली आहे आणि कोणतं आर्टिकल आपण इन्सर्ट केलं आहे, हे तुम्हाला पार्ट असलं पाहिजे. ठीक आहे. टू अबाइड बाय द कॉन्स्टिट्यूशन अँड रिस्पेक्ट इट्स आयडियल 100% बरोबर आहे. टू प्रोटेक्ट अँड इम्प्रूव्ह द रिव्हर्स अँड वाईल्ड लाईफ. ठीक आहे. सांगा बरं मित्रांनो, ते आहे का? 100% आहे. टू प्रमोट द इक्वल जस्टिस अँड वेलफेअर ऑफ द पीपल. सांगा बरं कुठं आहे हे, कुठं पाहिलंय? तुमच्या डीपीएसपी मध्ये आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे. डीपीएसपी मध्ये पाहिलेलं आहे. आर्टिकल 38 आहे की 39 आहे, सांगा बरं मला. ठीक आहे. पुढचं पहा. टू प्रमोट द स्पिरिट ऑफ कॉमन ब्रदरहुड 100% आहे. म्हणजे पहा ओनली 3 जो आहे तो चुकीचा आहे. म्हणजे पहा 1, 2, 4 हा कुठं आहे, तुमच्या डी पर्यायामध्ये आहे आणि त्याच्यामुळे तुमचं उत्तर डी असणार आहे. ओके. नेक्स्ट 47 काय म्हणतात 47 ला? कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. पहा काय म्हणतात, फ्री अँड फेअर इलेक्शन इज वन ऑफ द बेसिक स्ट्रक्चर प्रोपाउंडेड बाय द ज्युडिशियरी. बरोबर आहे. फ्री आणि तुमचं हे असायला हवं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा द टू इलेक्शन कमिशनर हॅज इक्वल स्टेटस टू दॅट ऑफ द चीफ इलेक्शन कमिशनर. बरोबर आहे. ते काय असतात, इक्वल अमॉंग द इक्वल हे असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा टेन्युअर ऑफ द बोथ इलेक्शन कमिशनर. ठीक आहे. टेन्युअर ऑफ द बोथ इलेक्शन कमिशनर अँड रिजनल कमिशनर इज फ्री ऑफ पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह कंट्रोल. बरोबर आहे का? कारण की कॅनॉट रिमूव्ह फ्रॉम दी ऑफिस एक्सेप्ट ऑन द रिकमेंडेशन ऑफ कोणाच्या, जो चीफ इलेक्शन कमिशनर आहे त्याच्या रिकमेंडेशन शिवाय तुम्ही ह्या लोकांना इथून काढू शकत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मग मित्रांनो मला सांगा, तुमचा चीफ इलेक्शन कमिशनर असू द्या किंवा बाकीचे इलेक्शन कमिशनर असू द्या, ज्यांचा नंबर काय करतो आपण टाइम टू टाइम ठरवत असतो, त्यांचा टेन्युअर किती आहे, तर त्यांचा टेन्युअर 6 वर्ष किंवा त्यांचं वय 65 होत नाही तोपर्यंत हे काय करू शकता, इथे हे त्यांचं ऑफिस जे आहे ते इथे ग्रहण करू शकतात. मग मला सांगा तुमच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियासाठी आर्टिकल किती आहे, 324 ते 300 किती आहे, 329 आहे. मग मला सांगा हे कोणत्या पार्ट मध्ये येत आहे ते तुम्हाला बघायचं आहे. कोणत्या पार्ट मध्ये येते ते मला सांगा. ठीक आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे, इथे डी हे तुमचं उत्तर इथे असणार आहे. ठीक आहे. पुढचं पहा 48 काय म्हणतोय, इन द कंटेक्स्ट ऑफ कॅबिनेट सेक्रेटरी ऑफ इंडिया कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. कॅबिनेट सेक्रेटरीचा प्रश्न आहे. काय म्हणतोय कॅबिनेट सेक्रेटरीच्या याला, कॅबिनेट सेक्रेटरीचा प्रश्न आहे. काय म्हणतोय, कॅबिनेट सेक्रेटरी इज द सिनियर मोस्ट सिव्हिल सर्वंट्स इन इंडिया. बरोबर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही ऑर शी रँक्स ऑन द सेम लेवल ॲज द अटॉर्नी जनरल ऑफ द इंडिया. बरोबर आहे. तुमच्या अटॉर्नी जनरल किती याच्यामध्ये येतो तुमचा, तर तुमचा 11वा येतो ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्स मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा अ कॅबिनेट सेक्रेटरी इज अपॉइंटेड फॉर फिक्स्ड टेन्युअर ऑफ 2 years. 100% बरोबर आहे. म्हणजे पहा याचे तिन्ही स्टेटमेंट जे आहे ते काय आहे तिथे बरोबर आहेत आणि त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत, उत्तर हे ऑल ऑफ दी अबोव्ह मारणार आहोत. त्याचप्रमाणे तुमचं अजून एक काम काय आहे, हा जो तुमचा कॅबिनेट सेक्रेटरी आहे, हा कॅबिनेट सेक्रेटरी एक्स ऑफिशियो चेअरमन कोण कशा कशाचा आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. कशा कशाचा आहे, तर तुमचा तो सिव्हिल सर्व्हिस बोर्ड जे आहे, ह्या सिव्हिल सर्व्हिस बोर्डचा तो काय आहे, एक्स ऑफिशियो चेअरमन आहे. त्याच्यानंतर जो कॅबिनेट सेक्रेटरी आहे त्याचा सुद्धा तो काय असतो, एक्स ऑफिशियो चेअरमन असतो. ठीक आहे. पुढचं पहा 49 काय म्हणते 49, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द कॅबिनेट. ठीक आहे. कॅबिनेटच्या याच्यामध्ये तुम्हाला मी प्रश्न विचारलाय. पहा इट इज अ स्मॉलर बॉडी अँड इन्क्लुड्स द कॅबिनेट मिनिस्टर ओनली. बरोबर आहे. ही काय आहे, स्मॉलर बॉडी आहे. म्हणजे पहा तुमच्या काउन्सिल ऑफ मिनिस्टर पेक्षा काय आहे, ही छोटी बॉडी आहे आणि याच्यामध्ये कोण असतात, फक्त कॅबिनेटचे मिनिस्टर असतात. त्यामुळे पहिलं बरोबर आहे. ठीक आहे. द वर्ड कॅबिनेट वॉज इन्सर्टेड इन द आर्टिकल 352 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. पहा इथपर्यंत स्टेटमेंट तुमचं बरोबर आहे. बट हे कधी झालेली आहे, 42nd कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट ही 1976 ला झालेली आहे आणि त्याच्यामुळं हे स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं होतंय. पुढचं पहा इट इज अन ऍडवायझरी बॉडी टू द प्रेसिडेंट. 100% बरोबर आहे. आणि यांनी दिलेलं जे ऍडवाइस असते काय असतं, त्यांच्यावर बाइंडिंग असतं. त्याच्यामुळं स्टेटमेंट 1 आणि 3 इथं काय असणार आहे, इथे बरोबर असणार आहे. सो वी आर गोइंग फॉर द ऑप्शन सी. ठीक आहे. 50 क्वेश्चन पहा काय म्हणतोय की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॅन ग्रँट अ सर्टिफिकेट ऑफ नॅचरलायझेशन. मित्रांनो मला सांगा तुमची जी सिटिझनशिप आहे ही सिटिझनशिप तुम्ही कोणकोणत्या प्रकारे घेऊ शकता, तर पहिली गोष्ट तुम्ही बाय बर्थ तुम्ही सिटिझनशिप घेऊ शकता. त्याच्यानंतर बाय डिसेंट तुम्ही काय करू शकता, सिटिझनशिप अक्वायर करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बाय रजिस्ट्रेशन तुम्ही काय करू शकता, तुमची सिटिझनशिप अक्वायर करू शकता. बाय नॅचरलायझेशन जी आहे ती तुम्ही काय करू शकता,
सिटिझनशिप अक्वायर करू शकता, किंवा जर तुमच्या देशाने जर एखादा एरिया, एखादा भाग जो आहे त्याच्या अंतर्गत इन्कॉर्पोरेट केला, तर ह्या बाय इन्कॉर्पोरेशनने सुद्धा तुम्हाला काय मिळू शकते, भारताची सिटिझनशिप मिळू शकते. मग त्यांनी काय विचारलंय की तुम्हाला ह्या नॅचरलायझेशनच्या अंतर्गत काय आहेत सिटिझनशिपचे क्रायटेरिया, ते त्यांनी तुम्हाला विचारले आहेत. मग मला सांगा नॅचरलायझेशन काय. ही इज अ सिटिझन ऑफ एनी कंट्री अँड अंडरटेक्स टू रिनाउन्स द सिटिझनशिप ऑफ दॅट कंट्री. बरोबर. जर एखाद्याने त्या दुसऱ्या देशाची जी आहे सिटिझनशिप ही सोडण्याचा विचार केला आणि तुमची जर सिटिझनशिप मागितली असेल तर तुम्हाला सिटिझनशिप मिळू शकते का, मिळू शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, ही हॅज अन ॲडक्वेट नॉलेज ऑफ दी स्पेसिफाईड इन द 8th शेड्यूल. बरोबर आहे. त्याच्यानंतर ही हॅज रिसाइडेड इन द कंटिन्युअसली फॉर लास्ट 7 years. तर ही कशाचा क्रायटेरिया आहे, तर हा बाय रजिस्ट्रेशनचा क्रायटेरिया आहे आणि त्याच्यामुळं हा तुमचा थर्ड ऑप्शन जो आहे तो काय होतो इथे कॅन्सल होतोय. मग फक्त काय तुमचा 1 आणि 2 जे आहे ते इथे बरोबर असणार आहे आणि त्याच्यामुळं आपण पर्याय क्रमांक 1 हा जो आहे इथे निवडणार आहोत. ठीक आहे. आता येऊया फ्रॉम 51 क्वेश्चन कडे. ठीक आहे. पहा काय विचारलं त्यांनी, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट रेफरन्स टू काय पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटी. ठीक आहे. पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीवर त्यांनी प्रश्न विचारला आहे. मग याच्यामध्ये पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीमध्ये वेगवेगळ्या कमिटी येतात. तुमची एस्टिमेट कमिटी असू द्या, पब्लिक अंडरटेकिंग कमिटी असू द्या, किंवा तुमच्या बाकीच्या कमिटी असू द्या, किंवा बाकीच्या अजून स्टँडिंग कमिटी असू द्या, जी किती आहेत 24 स्टँडिंग कमिटी असू द्या. त्याच्यामध्ये 16 जे आहेत त्या तुमच्या लोकसभेच्या अंतर्गत येतात, किंवा 8 जे आहेत त्या इट कम्स अंडर दी राज्यसभा. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांची मेंबरशिप किती असायला हवी, 31 मेंबरशिप असायला हवी. त्याच्यामधले जे आहे 21 जे आहे ते कोणते असतात, तुमच्या लोकसभेचे असतात. 10 जे असतात ते तुमच्या कशाचे असतात, राज्यसभेचे असतात. ठीक आहे. पहा मग आता काय म्हणतोय, इट्स ड्रॉ इट्स ऑथॉरिटी फ्रॉम द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. बरोबर आहे. ठीक आहे. पार्लमेंट इज नॉट बाउंड बाय इट्स रिकमेंडेशन. बरोबर. हे काय असल्याचे फक्त हे रिकमेंडेशन देऊ शकतात. हे तुमच्या बाइंडिंग आहेत का तुमच्यावर, नाही. ठीक आहे. ऍडवायझरी असतं त्यांचे फक्त रिकमेंडेशन. मिनिस्टर इज नॉट इलिजिबल. बरोबर आहे. मिनिस्टर तुमच्या पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीचा मेंबर असणार आहे का, तर नाही. तर मिनिस्टर जो आहे तो कशाचा असतो, जी तुमची एखादी कॅबिनेट कमिटीची मिटिंग जर कॅबिनेट कमिटीची एखादी कमिटी असेल तर त्याचा जो आहे हेड कोण असतो, तुमचा इथे मिनिस्टर असणार आहे, कॅबिनेट मिनिस्टर वगैरे कोण असेल तो. त्याच्यामुळं मला सांगा मित्रांनो याच्यामध्ये स्टेटमेंट कोणती बरोबर आहे, तर स्टेटमेंट तुमची 1 आणि जे आहे कोणतं 1 आणि 3 जे आहे ते तुमचं स्टेटमेंट काय असणार आहे इथे बरोबर असणार. सॉरी, तुमचे तिन्ही स्टेटमेंट जे आहे ते इथे तुमचे बरोबर असणार आहेत. ओके. आता पहा याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवायचं की याच्यामधली कोणती कमिटी जी आहे, याच्यामध्ये अशा कोणत्या कमिटी आहेत की त्या कमिट्या फक्त तुमचा जो प्रिसाइडिंग ऑफिसर आहे तो हेड करतो. मग याच्यामध्ये बिझनेस कमिटी असू द्या, रूल्स कमिटी असू द्या, किंवा जनरल पर्पज कमिटी असू द्या, ह्या सगळ्या कमिटींचा हेड कोण असतो, तुमच्या हाऊसचा प्रिसाइडिंग ऑफिसर असतो. त्याच्यानंतर तुमच्या ह्या स्टँडिंग कमिटीमध्ये किती कमिटी हा तुमच्या राज्यसभेच्या अंडर येतात, किंवा किती कमिटी हा तुमच्या लोकसभेच्या अंतर्गत येतात, हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर ह्या कमिटींची मेंबरशिप किती आहे, किती आहे ते माहिती पाहिजे, आणि त्याच्यामधले लोकसभेचे किती आहेत आणि राज्यसभेचे किती आहेत हे तुम्हाला इथे माहिती असायला हवं. ठीक आहे. 52nd क्वेश्चन कसं जाऊया. काय म्हणतोय पहा, लोक अदालत डू नॉट हॅव ज्युरिडिक्शन इन विच ऑफ द फॉलोइंग मॅटर. तर तुमचा हा जो मॅटर आहे हा तुमच्या कशावर नाहीये, तर तुमच्या केसेस रिलेटेड टू डायव्हर्स जो आहे याच्यावर तुमचा इथं काय आहे, तुमच्या लोक अदालतला इथे काय नाहीये, ज्युरिडिक्शन नाहीये. मित्रांनो हा थोडासा ऑफबीट प्रश्न आहे आणि हा ऑफबीट तुमच्या सगळ्यांसाठीच असणार आहे. तुम्ही याच्यामध्ये अभ्यास करणं किंवा तुम्ही लोक अदालत पूर्ण वाचणं इथं अपेक्षित नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचा जास्त लोड तुम्हाला घ्यायचा नाही. ओके. पुढचं पहा 53 काय म्हणतोय, द सिग्निफिकन्स ऑफ द अप्पर हाऊस इन द पार्लमेंट डेमोक्रेटिक ऑफ इंडिया. काय म्हणतात पहा, टू मेंटेन द फेडरल इक्विलिब्रियम. बरोबर आहे. मेंटेन द फेडरल इक्विलिब्रियम आहे का, 100% बरोबर आहे. पुढचं पहा, टू कंट्रोल दी डॉमिनन्स ऑफ लोअर हाऊस इन द. बरोबर का, कारण की हे काय करतात, तुमचा बिल जे आहे ते तुम्हाला काय करायला लागतं, दुसऱ्या हाऊसमध्ये पाठवायला लागतं. म्हणजे पहा, लोकसभेत जर बिल पास झालं ते तुम्हाला काय करायला लागतं, राज्यसभेमधून सुद्धा पास करून घ्यावं लागतं. आणि जर तुमचं बिल हे एखाद्या स्टेटच्या हिताच्या आड येत असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही राज्यसभेत आवाज उठू शकता, किंवा तुमचं बिल जे आहे ते तुम्ही काय करू शकता, इथे होल्ड करू शकता. म्हणजे पहा, तुमची जी ही जी आहे लोअर हाऊसची जी आहे डॉमिनन्स, त्याला कंट्रोल करण्यासाठी सुद्धा इथे राज्यसभा इथं महत्वाचं काम रोल प्ले करतो. इट रिफ्लेक्ट दी व्हॉइसेस ऑफ द इमिनंट पर्सन. बरोबर काय, जे 12 मेंबर जे आहे ते कोण करतात, प्रेसिडेंट इथं अपॉइंट करत असतं. फ्रॉम द फील्ड ऑफ आर्ट्स काय असेल ते सगळ्या फील्ड मधून काय करत असतं, इथे ही लोक अपॉइंट करत असतं. म्हणजे पहा, ह्या वेगवेगळ्या डायव्हर्स ग्रुपला इथं रिप्रेझेंटेशन देण्याचं काम जे आहे हे तुमचं राज्यसभा इथं करत असतं. आणि त्याच्यामुळं हे तिन्ही पर्याय जे आहेत ते इथं बरोबर असणार आहेत. त्याच्यामुळं आपलं उत्तर जे आहे इथं डी ऑप्शन असणार आहे. ठीक आहे.
54 काय म्हणतोय पहा, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज बेस्ट डिस्क्राइब द कॉन्स्टिट्यूशनल मॉरॅलिटी. ठीक आहे, हा खूप स्टॅटिक प्रश्न आहे. कॉन्स्टिट्यूशनल मॉरॅलिटी काय आहे, याच्यामध्ये आपल्याला जो पर्याय चांगला वाटेल तो इथे तुम्ही मारणं अपेक्षित आहे. ठीक आहे, पहा मी काय केलं असतं, मी डायरेक्ट काय केलं असता, इट इज द कमिटमेंट टू द कॉन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज थ्रू विच बोथ इंडिव्हिज्युअल अँड कलेक्टिव्ह इंटरेस्ट आर सॅटिस्फाईड. ठीक आहे, इट इज अ प्रॅक्टिस टू ॲडर टू कॉन्स्टिट्यूशनल प्रिन्सिपल इन्व्हॉल्विंग लिमिट्स ऑन द पॉवर ऑफ द गव्हर्नमेंट. आहे का असं लिमिट्स ऑन दी? नाही. पहा थोडासा निगेटिव्ह स्टेटमेंट आलाय. त्याच्यानंतर पहा, इट मीन्स दॅट अ लॉ ड्युली इनॅक्टेड बाय द लेजिस्लेचर इज व्हॅलिड ओनली इफ द करेक्ट प्रोसिजर हॅज बीन फॉलोड. ओनली इफ, पहा हे काय करतोय, ओनली इफ तुमच्या स्टेटमेंटची परत काय करतोय, व्याप्ती जी आहे किंवा त्याचा जो स्कोप आहे तो लिमिट करतोय. म्हणजे पहा हे स्टेटमेंट थोडंसं निगेटिव्ह आहे. हे स्टेटमेंट काय करतोय, हे स्टेटमेंट काय करतोय, तुमच्या याचा अर्थ जो आहे तो काय करतोय, परत रिस्ट्रिक्ट करतोय. ठीक आहे, म्हणजे नॅरो करतोय याचा व्ह्यू. हे निगेटिव्ह आहे, हा नॅरो व्ह्यू देतोय. चौथं पहा, इट इज अ लीगल मॅक्सिमम दॅट नो पर्सन इज अबोव द लॉ अँड पीपल आर रूल्ड बाय द इम्पर्सनल लॉ अँड नॉट बाय द पर्सनल रूल ऑफ मॅन. असं आहे का? पहा तुमचं आर्टिकल 40 मध्ये काय सांगितलंय, इक्वॅलिटी बिफोर लॉ अँड इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ. म्हणजे पहा इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ मध्ये आपण काय बोलतो की लाईक शुड बी ट्रीटेड बाय लाईक. म्हणजे लाईक तुमची जी लोक आहेत त्यांचे सर्कमस्टन्सेस नुसार तुम्ही काय करा, लोकांना ट्रीट करा. आणि त्याच्या अगेन्स्ट काय जातोय, हा तुमचा ऑप्शन जातोय. म्हणजे मला सांगा त्यातल्या मला सगळ्यात चांगला कोणता ऑप्शन, ब्रॉड व्ह्यू कोणता देतोय, हा देतोय. काय, इट इज द कमिटमेंट टू कॉन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज थ्रू विच बोथ इंडिव्हिज्युअल आणि कलेक्टिव्ह इंटरेस्ट आर सॅटिस्फाईड. म्हणजे पहा त्यातल्या मला हा ऑप्शन चांगला वाटतोय म्हणून मी काय करतोय, ह्या तुमच्या ए ऑप्शनकडे इथे मी जाणार आहे. म्हणजे पहा हे मी ऑप्शन का नाकारले, व्हाय डू आय लिमिटेड दिस ऑप्शन किंवा व्हाय डू आय इलिमिनेटेड दिस ऑप्शन, हे मी का केलं हे तुम्हाला मी सांगितलं. पहिली गोष्ट काय, हा नॅरो, हा निगेटिव्ह व्ह्यू देतोय, हा तुमचा नॅरो व्ह्यू देतोय. आणि हा जो ऑप्शन आहे हा तुमच्या आर्टिकल 14च्या काय आहे इथं कॉन्ट्राडिक्ट करतोय. म्हणून मी काय केले, हे 3 ऑप्शन जे आहे ते इथे इलिमिनेट केलेले आहेत. ओके, पुढचं पहा, विच ऑफ दी फॉलोइंग डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ डीपीएसपी जो आहे, कोणत्या 42nd अमेंडमेंटनी कोणकोणते डीपीएसपी आपण ऍड केलेत हे त्यांनी तुम्हाला विचारले. पहिलं पहा, टू प्रमोट दी इक्वल जस्टिस अँड प्रोव्हाइड फ्री लीगल एड. आहे का? बरोबर आहे. आपण काय केलंय, 39 आपण याच्यामध्ये ऍड केलंय. पहा, मिनिमाइज द इनइक्वॅलिटीज इन इन्कम स्टेटस फॅसिलिटीज अपॉर्च्युनिटी. आहे का? 100% आहे. नाही, हे आपण कशाने केलंय, हे 44th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटनी आपण केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, टेक अ स्टेप्स टू सिक्युअर, हे आपण केलेलं आहे. सिक्युअर राईट टू वर्क एज्युकेशन, हे आपण काय केलेलं आहे, हे आपलं आधीपासून होतं काय तुमच्या आर्टिकल 41 नुसार. म्हणजे पहा आपण फक्त पहिला ऑप्शन आणि तिसरा जो आहे तो आपण काय केला आहे 42nd ऍड केलेला आहे आणि त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे 1 आणि 3 आपलं हे काय असणार आहे इथे उत्तर असणार आहे. का? कारण की मिनिमाइज इक्वॅलिटीज जो आहे तो आपण 44 कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्टने आणलेला आहे. त्याच्यानंतर पहा हे सिक्युअर दी राईट हे जे आहे एज्युकेशन हे आपल्याकडे आधीपासून होतं त्याच्यामुळे फक्त 1 आणि 3 ही जी प्रोव्हिजन आहेत हे आपण काय केलंय 47 ऍड केलेले आहेत. मग तुमचं आता काम काय आहे की 42nd अमेंडमेंट ऍक्टने आपण अजून कोणकोणत्या प्रोव्हिजन जे आहेत त्या डीपीएसपी मध्ये ऍड केल्यात ते शोधणं. त्याच्यानंतर 86 ने आपण कोणती ऍड केली आहे ते शोधणं. 97 ने आपण कोणती ऍड केली आहे ते शोधणं. 44 ने कोणती ऍड केली आहे ते शोधणं. हे तुमचं काम आहे आणि त्या गोष्टी आपला तोंडपाठच असायला हव्यात. म्हणजे पहा आर्टिकल 36 पासून तर 51 पर्यंत ह्या सगळ्या डीपीएसपी मधल्या प्रोव्हिजन आपल्या तोंडपाठ असणं इथं अपेक्षित आहे. ओके 56 पहा. With reference to the minorities in India, consider the following statement. The Constitution of India defines the minority. पहा defines आलाय शब्द. मला सांगा तुमच्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये मायनॉरिटीची आपण डेफिनेशन केलेली आहे का नाही. त्याच्यामुळे पहिलं काय कळत आहे की हा ऑप्शन जो आहे तो इनकरेक्ट आहे. त्याच्यामुळे हा पर्याय गेला हा पर्याय गेला. राहिले फक्त दोनच पर्याय 3 आणि 2. पहा इन इंडिया रिलीजियस मायनॉरिटीज आर डिटरमाइंड बाय द स्टेट लेवल. नाही इन इंडिया लिंग्विस्टिक मायनॉरिटीज आर डिटरमाइंड बाय द ऍट द स्टेट लेवल and रिलीजियस मायनॉरिटीज आर डिटरमाइंड ऍट नॅशनल लेवल. ठीक आहे त्याच्यामुळे हा ऑप्शन गेला 2nd. त्याच्यामुळे पहा हा ऑप्शन गेला. फक्त 3 पर्याय जो आहे तो इथं काय असणार आहे बरोबर असणार आहे. पहा ठीक आहे पुढचं पहा 57. With reference to the DPSP, which of the following principle can be considered as a liberal इंटेलेक्च्युअल प्रिन्सिपल. पहा आपण काय केलं आहे डीपीएसपी आपण किती याच्यामध्ये कॅटेगराइज केले 3 याच्यामध्ये कॅटेगराइज केले. कॉन्स्टिट्यूशनने सांगितले आहेत का नाही. आपण आपल्या सोयीसाठी काय केले डीपीएसपीचं 3 याच्यामध्ये काय केलं आहे क्लासिफिकेशन केलं आहे. पहिलं आहे गांधीयन त्याच्यानंतर सोशो इकॉनॉमिक आणि तिसरं आहे तुमचं लिबरल. मग आता पहा तुमचं जे आहे प्रोव्हाइड अर्ली चाइल्ड केअर जे आहे प्रोव्हाइड अर्ली केअर ते कशामध्ये येते तुमचं
हे तुमच्या लिबरल मध्ये येते. आणि कोणता आहे आर्टिकल 45 आणि याच्यामध्ये अमेंडमेंट कोणती केली आपण, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट 86. ठीक आहे. पुढचं पहा, प्रमोट एज्युकेशनल इकॉनॉमिक इंटरेस्ट ऑफ शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब अँड अदर विकास सेक्शन. हे कोणतं आहे, हे तुमचं गांधीयन प्रिन्सिपल आहे. आणि हे कोणत्या आर्टिकल मध्ये आहे, तर आर्टिकल 46 जो आहे तो तुमच्या ह्याच्याशी रिलेटेड बोलतोय. त्यानंतर पहा, टू प्रोटेक्ट अँड इम्प्रूव्ह द एन्व्हायरमेंट. पहा, हे कशाच्या रिलेटेड आहे, हे तुमचं मॉडर्न फीचर आहे किंवा हे लिबरल आहे. आणि हे आपण कोणत्या अमेंडमेंटने आणलेलं आहे माहिती आहे का तुम्हाला. ठीक आहे. हे आपण कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 42 आणलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण काय केलं आहे, आर्टिकल 48A जो आहे तो आपण इथं ऍड केलेला आहे. टू रेज द लेवल ऑफ न्यूट्रिशन आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. पहा, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हे कसं असणार आहे, हे तुमचं सोशल असणार आहे. ठीक आहे. हे 42 आहे, 42 आर्टिकल आहे आणि हे सोशल आहे. म्हणजे पहा, हे तुमचा 4th गेला. ठीक आहे. तुमचा 2nd गेला. म्हणजे पहा, 1 आणि 3 हे काय आहे तुमचे लिबरल आणि इंटेलेक्च्युअल DPSP आहेत. त्याच्यामुळे तुमचा ऑप्शन क्रमांक काय असणार आहे, 1 असणार आहे. ठीक आहे. 58 पहा, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू द पॉलिटिकल पार्टीज इन इंडिया. ठीक आहे. काय पहा, ऑल मेंबर्स ऑफ द पॉलिटिकल पार्टीज मस्ट बी इंडियन सिटीजन. बरोबर आहे. इन ऑर्डर टू गेट द रजिस्टर बाय द इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. बरोबर आहे. म्हणजे मला सांगा, फॉरेनच्या लोकांची आपण पॉलिटिकल पार्टी बनवणार आहोत का, त्याला काही सेन्स आहे का, नाही. म्हणजे पहा, जर तुम्हाला काय असायला हवी, तुमची जर पॉलिटिकल पार्टीची आहे त्या पार्टीमध्ये लोक कोण असले हवेत, इंडियन सिटीजन असायला हवीत. त्याच्यामुळे ऑप्शन 1 जो आहे तो मी इथे बरोबर घेणार आहे. पुढचं पहा, द इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया कॅनॉट डी रजिस्टर अ पॉलिटिकल पार्टी ऑन दी ग्राउंड्स ऑफ व्हायोलेटिंग कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. असं आहे का, नाही का, कारण की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया कॅन डी रजिस्टर दी पॉलिटिकल पार्टी वेन इट व्हायोलेट्स दी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. म्हणजे पहा, एखादी पार्टी जर कॉन्स्टिट्यूशनच्या अगेन्स्ट काम करत असेल तर त्या पार्टीला डी रजिस्टर करण्याचं काम कोण करू शकतो, तुमचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया करू शकतं. आणि त्याच्यामुळे हा 2nd पर्याय जो आहे तो इथे मी काय करणार आहे, चुकीचा ठरणार आहे. आणि त्यांनी मला काय विचारलंय, नॉट करेक्ट विचारलंय. तर नॉट करेक्ट कोणता आहे, तर तुमचं ऑप्शन 2 जो आहे तो तुमचा कसा आहे, इथे नॉट करेक्ट आहे. सो ऑप्शन 2 जो आहे तो तुमचा इथे कसणार आहे, नॉट करेक्ट असणार आहे. सॉरी, त्यांनी काय विचारलं, कॅनॉट डी रजिस्टर पॉलिटिकल पार्टी ऑन द ग्राउंड्स ऑफ व्हायोलेटिंग द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. ठीक आहे. पहिलं स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. ठीक आहे. पहा, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया कॅनॉट डी रजिस्टर पॉलिटिकल पार्टी ऑन द ग्राउंड्स ऑफ व्हायोलेटिंग कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. पहा मित्रांनो, फक्त पहा, आता आपण पाहत असतो की भरपूर लोक जे आहेत, पहा, भरपूर पॉलिटिकल पार्टी काय करत असतात, आंदोलन करत असतात आणि त्यांच्यावर काय केले जातात, वेगवेगळे गुन्हे दाखल केले जातात. म्हणजे पहा, ते लोक काय करत असतात, थोडीशी कॉन्स्टिट्यूशनच्या बाहेर जाऊन किंवा कॉन्स्टिट्यूशनल वेनी काम न करता हे काय करत असतात, चुकीच्या मार्गाने काम करत असतात. पण तरी सुद्धा आपण त्यांची पार्टीची जी व्हॅलिडिटी आहे ती आपण डिरजिस्टर करतो का, नाही करत. त्याच्यामुळं हे सुद्धा स्टेटमेंट जे आहे ते काय असणार आहे, इथे बरोबर असणार आहे. त्याच्यामुळे इथं तुम्ही काय करणार आहात, इथे डी पर्याय तुम्ही इथे घेऊन जाणार आहात. ठीक आहे. पुढचं पहा, 59, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट आर्टिकल 13. ठीक आहे. आर्टिकल 13 काय बोलतोय की एनी लॉ विच इज इनकन्सिस्टंट विथ द, काय आहे तुमच्या, इनकन्सिस्टंट विथ द फंडामेंटल, तुमच्या इनकन्सिस्टंट विथ द कॉन्स्टिट्यूशन, इट बिकम्स नल अँड वॉइड. ठीक आहे. मग पहा, टेम्पररी लॉज इनकन्सिस्टंट विथ द फंडामेंटल राईट शॅल बी वॉइड. बरोबर आहे. ठीक आहे. पहिलं स्टेटमेंट तुमचं बरोबर आहे. 2nd पहा, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट इज नॉट अ लॉ अंडर दिस आर्टिकल. असं आहे का, नाही. म्हणजे पहा, एनिथिंग विच इज इनकन्सिस्टंट विथ द फंडामेंटल राईट इट बिकम नल अँड व्हॉइड. मग आयदर इट मे बी द लॉ, आयदर इट मे बी द कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट. सो 2nd स्टेटमेंट जे आहे ते इथं चुकीचं आहे. त्याच्यामुळे इथं काय करणार आहोत आपण, फक्त पहिला ऑप्शन जो आहे तो इथे आपण करेक्ट करणार आहोत. ओके. 60 पहा, फॉर विच ऑफ द फॉलोइंग पार्लमेंटरी कमिटी द प्रिसाइडिंग ऑफिसर ऑफ द हाऊस विल नॉट बी हेड. पहा, कोणतं, मागाशी तुम्हाला मी सांगितलं BRG, काही लक्षात ठेवा, BRG, बिझनेस कमिटी, रूल्स कमिटी आणि काय, जनरल पर्पज कमिटी. ह्या 3 कमिट्यांचा जो आहे हेड कोण असतो, तो तुमचा प्रिसाइडिंग ऑफिसर असतो. मग मला सांगा इथं कोणती कमिटी नसणार आहे, कमिटी ऑन प्रायव्हेट मेंबर्स बिल. ही जी आहे याचा अध्यक्ष कोण नसतो, तुमचा प्रिसाइडिंग ऑफिसर नसतो. ठीक आहे. म्हणजे तुमचा चेअरमन नसतो. मग पहा, ही जी आहे प्रायव्हेट मेंबरची बिल, ही तुमच्या राज्यसभेमध्ये आहे का, तर नाही. ही फक्त कुठे आहे, ही तुमच्या लोकसभेमध्ये आहे. आणि तुमच्या लोकसभेचा जो डेप्युटी स्पीकर जो आहे तो डेप्युटी स्पीकर काय असतो याचा, ह्या कमिटीचा इथे तुम्हाला अध्यक्ष असलेला दिसणार आहे. ठीक आहे. BRG लक्षात ठेवा, काय, किंवा ग्रेट ब्रिटन लक्षात ठेवा. ह्या ग्रेट ब्रिटन तुम्ही लक्षात ठेवू सांगू शकता की ह्या ग्रेट ब्रिटनचा, म्हणजे बघा, ग्रेट GR आणि B ब्रिटन, ह्या ग्रेट ब्रिटन ह्या 3 कमिट्यांचा अध्यक्ष जो आहे तो पण असणार आहे तुमचा प्रिसाइडिंग ऑफिसर, म्हणजे तुमचा स्पीकर असणार आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके. हा झाला तुमचा 60. 61 पहा,
कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट कशाबद्दल बोलले पहा, मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटी बद्दल बोलतंय. ठीक आहे. आता पहा, स्टेट लेजिस्लेचर मेक्स प्रोव्हिजन विथ रिस्पेक्ट टू द मॅनर ऑफ दी, बरोबर का, कारण की हा जो आहे हा कशाचा तुमचा पार्ट आहे, हा तुमच्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट 74 चा पार्ट आहे. ठीक आहे. पंचायती राज इन्स्टिट्यूशनचा तुमचा भाग आहे. त्याच्यामुळे पहा, स्टेटला याच्याविषयी रिलेटेड पॉवर आहेत. त्याच्यामुळे पहिलं स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. 2/3 ऑफ इट्स मेंबर आर इलेक्टेड बाय द चेअरपर्सन ऑफ द म्युनिसिपॅलिटीज. नाही तर हे जे 2/3 ऑफ द मेंबर जे आहे ते कुठून निवडले जातात, तुमच्या हे जे आहेत तुमचे कोणते म्युनिसिपालिटीचे जे मेंबर आहेत त्या मेंबर मधून आणि तुमच्या पंचायती राज मधले जे चेअरमन आहेत त्यांच्यामधून इथं काय केले जातात, निवडले जातात. म्हणजे पहा, हे चेअरपर्सन नाही तर मेंबर्स ऑफ म्युनिसिपॅलिटी आणि चेअरपर्सन ऑफ दी पंचायत याच्यामधून काय केले जातात, इथे निवडले जातात. आणि त्याच्यामुळं हा जो पर्याय, हे जे स्टेटमेंट आहे ते काय आहे, चुकीचं आहे. आणि फक्त 61 मधलं हे एक स्टेटमेंट जे आहे, ओनली वन स्टेटमेंट इज करेक्ट इन दिस स्टेटमेंट, इन दिस क्वेश्चन. ठीक आहे. पुढचं पहा 62. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. काय म्हणतात पहा, द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॅन सीड अँड इंडियन टेरिटरी टू फॉरेन कंट्री बाय एक्झिक्युटिव्ह ऍक्शन. असं आहे का, तर नाही. तर आपण काय करू शकतो, ही जी सीड आहे हे आपण कशी करणार आहोत, तर आपण ही गोष्ट कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटनी करणार आहोत. म्हणजे पहा, आय थिंक 101वी अमेंडमेंट असेल. 101वी अमेंडमेंटने आपण काय केलं होतं की आपला जो काही भाग होता तो आपण काय केला होता, बांगलादेशला दिला होता आणि बांगलादेशने काय केलं होता, त्यांचा थोडा भाग आपल्याला दिला होता. म्हणजे पहा, जर तुमच्या देशातला एखादा भाग दुसऱ्या देशाला द्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागते, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट इथे करावी लागते. ओके. सेकंड पहा, सेटलमेंट ऑफ द बाउंड्री डिस्प्यूट बिटवीन इंडिया अँड नेबरिंग कंट्री. आपल्याला त्यासाठी काय लागतं, हे जे सेटलमेंट आहेत हे सेटलमेंट आपण कशाने करू शकतो, आपण ते एक्झिक्युटिव्ह ऍक्शननी इथं आपण करू शकतो. म्हणजे पहा, तुमच्यातला भाग दुसऱ्याला द्यायचा असेल तर तुम्हाला काय करायला लागते, अमेंडमेंट करावी लागते. आणि जर तुम्हाला सेटलमेंट करायची असेल तर तुम्हाला काय करायला लागते, इथं फक्त तुम्ही एक्झिक्युटिव्ह ऍक्शननी करू शकता. सो तुमचं जे आहे हे दोन्ही स्टेटमेंट जे आहे ते इथं काय आहे, तुमचे चुकीचे असणार आहेत. ठीक आहे. त्यांनी काय विचारले, नॉट करेक्ट विचारले. तर दोन्ही स्टेटमेंट जे आहेत ते काय आहेत, इथे नॉट करेक्ट आहेत. ठीक आहे. 63 पहा काय म्हणते, विच ऑफ द फॉलोइंग प्रोव्हिजन्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. पहा, तुमच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्टनी आपण कोणकोणते प्रोव्हिजन घेतले आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 नी आपण कोणकोणते प्रोव्हिजन घेतले आहेत ते विचारले. पहा, ऑफिस ऑफ द गव्हर्नर आपण घेतले का, 100% घेतले. इमर्जन्सी प्रोव्हिजन घेतले का, 100% घेतले. फेडरल स्कीम घेतले का, 100% घेतले. इंडिपेंडंट ज्युडिशरी आपण कोणाकडून घेतले, UPSC कडून घेतले. ठीक आहे. पुढचं पहा, अमेंडमेंटची प्रोसिजर जे आहे ते आपण कोणाकडून घेतली, साऊथ आफ्रिकेच्या कॉन्स्टिट्यूशन कडून घेतली. म्हणजे पहा, 4 आणि 5 तुम्हाला काय नकोय, ऑप्शन मध्ये नकोय, राहिलं फक्त 1, 1, 2, 3. ठीक आहे. पुढचं पहा, विथ रेफरन्स टू द 73. पहा, 73 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बद्दल बोलतोय. काय विचारतोय, कंपल्सरी प्रोव्हिजन कोणते ते विचारतोय. पहा, डेव्हलपमेंट ऑफ फायनान्शियल पॉवर सुद्धा डिव्होल्युशन आहे. पहा, डिव्होल्युशन ऑफ द फायनान्शियल पॉवर सुद्धा पंचायत. पहा, त्याच्यानंतर पहा, प्रोव्हाइडिंग रिझर्वेशन टू द मेंबर्स बिलॉंगिंग टू OBC क्लास. ठीक आहे. डायरेक्ट इलेक्शन टू द पोस्ट ऑफ सरपंच. पहा, त्याच्यानंतर पहा, डायरेक्ट इलेक्शन टू ऑल सीट्स. पहा, चेअरमॅन ऍक्ट. पहा मित्रांनो, तुम्हाला काय सांगितलं आहे की तुमची जी पंचायत लेवल जी आहे, तुमची ग्रामपंचायत लेवल जी आहे, याच्यामधला जो हेड निवडायचा आहे तो तुम्ही इनडायरेक्टली निवडू शकता किंवा डायरेक्टली निवडू शकता. पण तुमच्या पंचायत समितीच्या लेवलला किंवा तुमच्या GDPच्या लेवलला जर तुम्हाला चेअरमन निवडायचा असेल तर तुम्हाला तो इनडायरेक्ट वेनीच निवडायचा आहे. आणि त्याच्यामुळं हा जो डी पर्याय आहे तो तुमचा इथे काय होणार आहे, चुकीचा होणार आहे. आणि हे बाकीचे स्टेटमेंट जे आहे ते तुमची इथे काय असणार आहे, इथे बरोबर असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, इथं काय करा, प्रश्न मी थोडासा चेंज करा. विथ रेफरन्स टू द कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट, द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया मेक्स विच ऑफ द फॉलोइंग कंपल्सरी. कोणता कंपल्सरी करू शकता, हे नाही असं असायला हवं. ठीक आहे. त्याच्यामुळे आपण हे जे आहे ते आपण इथं कंपल्सरी करू शकत नाही. ठीक आहे. पुढचं पहा, 65 काय म्हणते, विच ऑफ द फॉलोइंग कंडिशन्स ऑफ द डिस्क्वालिफिकेशन ऑफ द मेंबर ऑफ द लेजिस्लेटिव्ह MLA फ्रॉम द स्टेट लेजिस्लेचर. म्हणजे पहा, तुमच्या MLA ला डिस्क्वालिफाय करण्यासाठी कोणकोणत्या कंडिशन आहेत. पहा, पहिली गोष्ट, होल्डिंग ऑफिस ऑफ प्रॉफिट. पहा, ऑफिस ऑफ प्रॉफिट जर तुम्ही घेत असाल तर तुम्ही काय डिस्क्वालिफाय होणार आहात. त्याच्यानंतर तुमच्यावर जर ऑफेन्स जर तुमचा जर सिद्ध झाला आणि जर तुम्हाला 2 वर्षापेक्षा जास्त जर तुम्हाला जेल झाली किंवा तुम्हाला इम्प्रिझनमेंट झाली तरी सुद्धा तुम्ही काय होणार आहात, इथे डिस्क्वालिफाय होणार आहात.
त्याचप्रमाणे पहा, तुम्ही सोशल क्राईम जसं की अनटचेबिलिटी सारख्या गोष्टी जर तुम्ही केल्या आणि तुम्हाला जर शिक्षा झाली तरी सुद्धा तुम्ही काय होणार आहे इथे डिस्क्वालिफाय होणार आहात आणि त्याच्यामुळे तुमचं हे जे आहे ह्या सगळ्या ग्राउंड्सवर तुम्हाला काय केलं जाऊ शकतं इथे डिस्क्वालिफाय इथे केलं जाऊ शकतं. ठीक आहे. पुढचा पहा काय विचारतात, विच ऑफ दी फॉलोइंग 4 लँग्वेज ओरिजिनली पार्ट ऑफ दी 8th शेड्यूल. पहा 8th शेड्यूलच्या पार्ट असलेल्या कोणकोणत्या लँग्वेज आहेत ते त्यांनी तुम्हाला विचारले ओरिजिनल. ठीक आहे. उर्दू, संस्कृत, तमिळ, मल्याळम. ठीक आहे. आसामीज, बेंगॉली, नेपाळी आणि संस्कृत. मला सांगा मित्रांनो, आसामी आणि आपण बेंगॉली ह्या नंतर ऍड केलेले आहेत, नेपाळी आपण नंतर ऍड केलेली आहेत, मैथिली, काश्मीरी, कोकणी आणि मराठी, संथाली, मणिपुरी, सिंधी. पहा ही 71st कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट जो ऍक्ट होता त्यांनी आपण काय केले KMN ऍड केले, म्हणजे कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी आपण ऍड केली आहे. त्याच्यानंतर पहा 97 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटने आपण काय केले बोडो, डोंगरी, मैथाली आणि सैंथाली ह्या ज्या 4 भाषा आहेत त्या आपण ऍड केल्या आहेत. म्हणजे पहा ह्या फक्त पहिल्याच पर्यायामध्ये मला दिसून येते की काय ह्या 4 भाषा ज्या आहेत त्या ओरिजिनली काय आहेत माझ्या 8th शेड्यूल मध्ये आहेत, किंवा सॉरी माझ्या कोणत्या शेड्यूल माझ्या 8th शेड्यूल मध्ये काय आहेत त्या पहिल्यापासून आहेत आणि त्याच्यामुळं ऑप्शन 1 जो आहे तो इथे काय असणार आहे इथे बरोबर असणार आहे. ठीक आहे. Which one of the following statement is not correct with reference to the rights. पहा मग सारखीच आपल्याला मेथड काय करायची आहे इथे अवलंबायची आहे. पहा काय म्हणतोय, these are the claims that are recognized by the state. ठीक आहे. बर these include all the claims that person consider necessary and desirable. ठीक आहे. These not only indicate what the state must do but also suggest what the state must refrain from doing. ठीक आहे. आणि डी काय म्हणतोय, these are the justified claims necessary for the leading dignified life. मला सांगा मित्रांनो काय आहे इथे बी का, these include all the claims that person consider necessary. म्हणजे पहा असे काही क्लेम्स की मला माझं जीवन जगण्यासाठी काय आहे ते नेसेसरी आहेत त्यांना मी इथं काय म्हणणार आहेत राईट्स म्हणणार आहेत. ठीक आहे. पुढचं पहा 68 काय म्हणतोय की कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया. ठीक आहे. आता मला सांगा ओव्हरसीज आणि काय आहे येणार आहे अशा आपल्या कॅटेगरी आहेत. पहा OCI कार्ड होल्डर जे आहेत त्यांना आपण मला सांगा आपल्या देशामध्ये ड्युअल सिटीजनशिप आहे का, नाही तर आपल्याकडे काय आहे फक्त सिंगल सिटीजनशिप आहे. आणि मला सांगा इथं कोणता शब्द आलाय ड्युअल आलाय, आपण चालणार आहे का आपल्याला, नाही. गेला पहिला पर्याय. Both the OCI card holders and non-resident Indians have the right to vote in India. असं आहे का, तर नाही. आपल्याकडं फक्त NRI जी लोक आहेत त्यांना आपण काय केलेलं आहे इथं वोटिंगचा राईट दिलेला आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा पर्याय गेला. पाकिस्तान आणि बांगलादेश नॅशनल आर नॉट इलिजिबल फॉर दी OCI स्टेटस. 100% बरोबर आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे अजून कोणकोणती लोक आहेत, त्याच्याबरोबर आपल्याकडे कोणकोणती लोक आहेत तर आपल्याकडं अफगाणिस्तानची लोक असू द्या, नेपाळची लोक असू द्या, भूतानची लोक असू द्या, चायनाची लोक असू द्या, इराणची लोक असू द्या, ह्या सगळ्या लोकांना, त्याचप्रमाणे श्रीलंकेची लोक असू द्या, ह्या लोकांना आपण OCI स्टेटस देतोय का, तर नाही देत. त्याच्यामुळं हा सुद्धा पर्याय काय इथे बरोबर आहे. म्हणजे पहा ओनली 3 जो आहे स्टेटमेंट ते इथे काय आहे इथे बरोबर आहे. ओके. 69 पहा आता विच ऑफ दी फॉलोइंग. पहा आर्टिकल काय विचारतोय 12च्या बद्दल बोलतोय आणि 12 मध्ये आपण काय सांगितले डेफिनेशन ऑफ द स्टेट सांगितली आहे. मग डेफिनेशन ऑफ द स्टेट मध्ये काय काय येतात, तुमच्या स्टेटच्या बॉडी असू द्या, तुमच्या युनियनच्या बॉडी असू द्या, तुमच्या पंचायतच्या बॉडी असू द्या, ह्या सगळ्या आपण कशामध्ये घेतो तुमच्या स्टेटच्या डेफिनेशन मध्ये घेतो. म्हणजे पहा फक्त 4 मध्ये तुम्हाला काय दिसतंय युनायटेड नेशन्स दिसते. मला सांगा युनायटेड नेशन कशी आहे, तुमची इंटरनॅशनल बॉडी आहे, ग्लोबल लेवलची बॉडी आहे. मग तुम्ही मला सांगा याला तुमच्या स्टेटच्या डेफिनेशन मध्ये घेणार आहात का, नाही. त्याच्यामुळे मला सांगा हा 4 पर्याय गेला. फक्त तुमचा 1 आणि 2 3 आपण तुम्ही काय करणार आहात इथे घेणार आहात. मग तुम्ही म्हणाल स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया का घेतली का, कारण की ही कोणाच्या मालकीची आहे तुमच्या युनियन गव्हर्नमेंटच्या मालकीची आहे. आपलं काय ठरलंय की ह्या युनियन गव्हर्नमेंटच्या मालकीच्या आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या मालकीच्या ज्या ज्या इन्स्टिट्यूशन आहेत त्यांना आपण कशामध्ये घेतोय डेफिनेशन ऑफ द स्टेट मध्ये घेतोय. ओके. 70 पहा काय विचारले त्यांनी इथे मॅच दी पेअर लावायला विचारले. कॅन्टॉनमेंट कशी आहे तुमची पार्टली इलेक्टेड बॉडी आहे आणि पार्टली कशी आहे नॉमिनेटेड आहे का, कारण की तुमच्या कॅन्टॉनमेंट मध्ये काय असतात तुमचे डिफेन्सची लोक आहेत त्यांचं तिथे काय असतं नॉमिनेशन असतं. आणि त्याचबरोबर जे सिव्हिल एरिया आहे ह्या सिव्हिल एरियामधून सुद्धा काय केले जातात वेगवेगळी लोक जी आहेत तिथे काय केले जातात अपॉइंट केली जातात. त्याच्यामुळे हा पहिला पर्याय बरोबर आहे. नोटिफाईड एरियामध्ये काय असतात जे फक्त काय असतात नॉमिनेटेड मेंबर असतात. आपण मगाशी पाहिलं होतं जी गव्हर्नमेंटच्या नोटिफिकेशनने फॉर्म होते ती काय आहे नोटिफाईड एरिया कमिटी. याच्यामध्ये काय असतात होली नॉमिनेटेड मेंबर असतात. त्याच्यानंतर पहा टाउन एरिया पहा ह्या टाउन एरियामध्ये पहा तिथे थोडीशी गंमत आहे काय इथं होली इलेक्टेड किंवा
होल्ली काय असते, नॉमिनेटेड बॉडी असती आणि त्याच्यामुळे हे काय असतं इथे, हे जे आहे इथे हे चुकीचं आहे. म्हणजे पहा, एक तर ती होल्ली इलेक्टेड असेल किंवा होल्ली नॉमिनेटेड बॉडी असेल, त्याच्यामुळं हा जो आहे तो इथं आपण चुकीचा घेणार आहोत आणि त्याच्यामुळे तुमचं पर्याय क्रमांक 1 आणि 2 जो आहे तो इथे बरोबर येणार आहे. ओके. 71 पहा, विथ रेफरन्स टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. आता पहा इथे कीवर्ड काय आहे, 142 कीवर्ड आहे. पहा 142 जो आहे तो कीवर्ड आहे आणि मला सांगा मित्रांनो, 142 हा कशाच्या रिलेटेड असणार आहे, सुप्रीम कोर्टच्या रिलेटेड असणार आहे का? कारण की तुमचे आर्टिकल फ्रॉम द रेंज 124 टू 147 हे कशाच्या बद्दल बोलतायत, तुमच्या सुप्रीम कोर्टाच्या बद्दल बोलताय. आणि मला सांगा तुमच्या ह्या पर्यायामध्ये कशाच्या रिलेटेड प्रश्न आला आहे, सुप्रीम कोर्ट फक्त एकाच याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे मी काय करणार आहोत इथे, हा बी ऑप्शन जो आहे तो इथे मी घेऊन चालणार आहे. का? कारण की मला काय माहिती आहे की माझं 124 टू 147 हे कशाचं आर्टिकल आहे, ह्या सुप्रीम कोर्टच्या रिलेटेड आर्टिकल आहे. इलेक्शन कमिशन साठी मला कोणतं आर्टिकल आहे, 324च्या दरम्यानचे आर्टिकल्स आहेत. त्याच्यानंतर पहा, इव्हेंट ऑफ फायनान्शियल क्रायसिस इन द कंट्री, प्रेसिडेंट कॅन इंडिया डिस्क्राइब फायनान्शियल इमर्जन्सी, हे 360 नुसार सांगते. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, स्टेट लेजिस्लेचर कॅनॉट मेक लॉज ऑन द सर्टन मॅटर्स विदाउट द कॉन्करन्स ऑफ युनियन स्टेट लेजिस्लेचर, हे तुमच्या सेंटर आणि स्टेट रिलेशन मध्ये येत आहे. म्हणजे पहा, ह्याच पर्यायामध्ये फक्त मला काय करतोय, सुप्रीम कोर्ट दिसतोय आणि त्याच्यामुळे मी काय करणार आहे, याचं उत्तर जे आहे डोळे झाकून मी काय करणार आहे, सुप्रीम कोर्ट मानणार आहे. ठीक आहे. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसल्या तरी ह्या लॉजिकच्या आधारावर तुम्ही काय केलं असता, हा प्रश्न बरोबर सोडवला असता. ओके. पुढचं पहा, 72 काय म्हणतोय, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द ऍडव्होकेट जनरल ऑफ द स्टेट. पहा, ऍडव्होकेट जनरल ऑफ द स्टेट बद्दल विचारतोय. मला सांगा तुमच्या युनियनचा कोण असतो, अटॉर्नी जनरल असतो. स्टेटचा कोण असतो, ऍडव्होकेट जनरल असतो. ऍडव्होकेट जनरल हॅज द राईट टू स्पीक, बरोबर, तो तुमच्या हाऊसमध्ये बोलू शकतो, त्याच्यानंतर तुमच्या डिबेटमध्ये पार्टिसिपेट होऊ शकतो, पण त्याला तिथं वोटिंगचा राईट आहे का, नाही. म्हणजे पहा, याला वोटिंगचा राईट नाहीये आणि त्याच्यामुळं हे स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. त्याच्यानंतर पहा, द टर्म ऑफ ऑफिस ऑफ द ऍडव्होकेट जनरल इज फिक्स्ड बाय कॉन्स्टिट्यूशन. मला सांगा, जो ऍडव्होकेट जनरल आहे किंवा अटॉर्नी जनरल आहे त्यांची टर्म किती आहे, ड्युरिंग द प्लेजर ऑफ द प्रेसिडेंट ऑर गव्हर्नर असं आपण म्हणतो. म्हणजे पहा, अटॉर्नी जनरल असेल तर आपण काय म्हणतो, ड्युरिंग द प्लेजर ऑफ प्रेसिडेंट, म्हणजे प्रेसिडेंटची जोपर्यंत मर्जी आहे तोपर्यंत तो ग्रहण करतो. आणि ऍडव्होकेट जनरलचं काय आहे, जोपर्यंत गव्हर्नरची मर्जी आहे तोपर्यंत हे करतो. म्हणजे पहा, हे सुद्धा काय होतं इथं चुकीचं होतं आणि त्याच्यामुळं आपलं इनकरेक्ट स्टेटमेंट जे आहे ती दोन्ही स्टेटमेंट काय आहे इथे इनकरेक्ट तुम्हाला दिसणार आहेत. ओके. 73 पहा काय म्हणतंय, which of the following cases does the governor has the constitutional discretion. पहा, कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शन. पहा, गव्हर्नरला काय काय आहे, गव्हर्नरला कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शन आहे आणि सिच्युएशनल डिस्क्रिप्शन, ह्या अशा दोन गोष्टी कुणाकडे आहेत, तुमच्या गव्हर्नरकडे अवेलेबल आहेत. मग मला सांगा, हा कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शन कधी वापरतो, जेव्हा तुमचं रिकमेंडेशन ऑफ द प्रेसिडेंट रूल जो आहे हा त्याच्या डिस्क्रिप्शनरी इथं तो काय करत असतो, लावत असतो. त्याच्यानंतर पहा, जेव्हा तुमचा स्टेट मधलं जे काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे आहे त्याचा डिसमिसल होतं, ठीक आहे, किंवा मेजॉरिटी लॉस होतं, तेव्हा सुद्धा इथं काय करतो, तुमचा गव्हर्नर जो आहे तो सिच्युएशनल डिस्क्रिप्शनचा वापर करून जो कोणी सत्ता स्थापनेचा दावा करेल त्याला काय करत असतो, इथं इन्व्हाइट करत असतो. त्याच्यानंतर पहा, डिटरमाइनिंग द अमाऊंट पेएबल टू ऑटोनॉमस ट्रायबल डिस्ट्रिक्ट, ही सुद्धा काय आहे त्याची इथं कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शन आहे. ठीक आहे. त्याच्यामुळं 1 आणि 3 जो पर्याय आहे ते मी इथं काय करणार आहे, इथे मी मारणार आहे. त्याच्यानंतर पहा, तुमचं जे बिल आहे ते प्रेसिडेंटच्या आसनासाठी रिझर्व्ह करण्याची पॉवर सुद्धा कशाच्या अंडर येते, कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शनच्या अंतर्गत येते. त्याच्यानंतर तुमचं जे युनियन टेरिटरी आहे त्याचं ऍडज्युडिकेशन सुद्धा ते कशाच्या अंडर येतं, तुमच्या कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शनच्या अंतर्गत येतं. आणि त्याचप्रमाणे तुमच्या सीएम कडून एखादी माहिती सीक करण्याचं हे सुद्धा प्रोव्हिजन जे आहे हे कशाच्या अंतर्गत येतं, तर त्या कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिप्शनच्या अंतर्गत तुम्हाला येताना दिसणार आहे. ओके. पुढचं पहा, हु अमंग द फॉलोइंग अपॉइंटेड बाय द गव्हर्नर ऑफ द स्टेट. पहा मित्रांनो, तुमचा ट्रायबल वेलफेअर मिनिस्टर जो आहे तो कोण अपॉइंट करणार आहे, ऑब्व्हियसली तुमचा गव्हर्नर अपॉइंट करणार आहे. मग मला सांगा, अटॉर्नी जनरल कोण करणार आहे, तुमचा प्रेसिडेंट करणार आहे. त्याच्यानंतर स्टेट इलेक्शन कमिशनर जो आहे तो कोण करणार आहे, तुमचा गव्हर्नर करणार आहे. आणि जे तुमचे युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर आहे त्यांना सुद्धा कोण करणार आहे, गव्हर्नर करणार आहे. म्हणजे पहा, तुम्हाला बी ऑप्शन हवाय का, कुठे नको. म्हणजे पहा, 1, 3, 4 कुठे आहे, सी मध्ये आहे. सो त्याच्यामुळे तुमचा पर्याय क्रमांक काय असणार आहे, ते सी असणार आहे. ठीक आहे. पुढचं पहा, 75 काय म्हणतंय, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट अबाउट इम्पीचमेंट ऑफ द प्रेसिडेंट बद्दल हा प्रश्न आहे. ठीक आहे.
आता ही कशी प्रोसेस आहे, ही क्वासी ज्युडिशियल प्रोसेस आहे. म्हणजे पहा, जर तुम्हाला प्रेसिडेंटच्या अगेन्स्ट इम्पिचमेंट आणायची असेल तर तुम्हाला काय लागते, तुमच्या लोकसभेमधील 100 लोकांचा पाठिंबा, त्याचप्रमाणे राज्यसभेमधील 50 लोकांचा पाठिंबा तुम्हाला असावा लागतो. मग मोशन आणल्यानंतर काय करतो, जो तुमचा प्रिसाइडिंग ऑफिसर आहे तो काय करतो, एक कमिटी स्थापन करतो. कशासाठी, तुमच्या ह्या ज्या जज आहेत त्याच्यावर जे अलिगेशन झाले आहेत त्यांची शहानिशा करण्यासाठी. मग त्याच्यामध्ये कमिटीमध्ये कोण कोण असतो, तुमच्या सुप्रीम कोर्टचा जो जज आहे, सीजे आहे, किंवा जो दुसरा जज आहे त्यांच्यापैकी एक असतो. त्याच्यानंतर तुमचा हायकोर्टचा जज असतो, किंवा त्याच्यानंतर तिसरा कोण असतो, तुमचा इमिनंट ज्युरिस असतो. ह्या तिघांची काय केली जाते, एक कमिटी फॉर्म केली जाते आणि ती कमिटी काय करते, त्याच्यावर जे अलिगेशन झाले आहेत त्यांचा अभ्यास करते आणि त्यांचा अभ्यास केल्यानंतर काय करते, त्यांचं रिकमेंडेशन सांगते. मग ती मोशन काय येते, तुमच्या हाऊसमध्ये येते. मग ही मोशन हाऊसमध्ये आल्यानंतर काय करायला लागते, ही जी मोशन आहे ह्या दोन्ही हाऊसने स्पेशल मेजॉरिटीने पास करून घ्यावी लागते. आणि जर ती स्पेशल मेजॉरिटी पास झाली तर आणि तरच काय केलं जातं, तुमच्या ह्या जजचं इथं इम्पिचमेंट केलं जातं. आणि ते कोण करतो, तुमचा प्रेसिडेंट करतो. कशावरून करतो, ही जी सगळी प्रोसेस झाली आहे त्याच्या आधारे काय करत असतो, तो इम्पिचमेंट करत असतो. मग पहा, इट इज अ कॉन्स्टिट्युशनल बॉडी, इट इन्व्हॉल्व्स इन्व्हेस्टिगेशन. बरोबर आहे. इन्व्हेस्टिगेशन ऑफ द चार्जेस शुड बी डन ओनली बाय द सिलेक्टेड मेंबर्स ऑफ द राज्यसभा. असं आहे का, नाही. तर आपण पाहिलं कोण करते, ती कमिटी फॉर्म झाली ती करते. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, प्रेसिडेंट शुड रिसीव्ड 40 days प्रायर नोटीस बिफोर अन इम्पिचमेंट रिझोल्युशन कॅन इनिशिएटेड. हे इनिशिएटेड नाहीये, ज्या हाऊसमध्ये इनिशिएट झाले आणि त्याच्यानंतर ज्या दुसऱ्या हाऊसमध्ये गेले, ह्या दुसऱ्या हाऊसमध्ये गेल्यानंतर आपण काय करू शकतो, इथे 14 दिवस याला नोटीस देणार आहोत. त्याच्यामुळे हा जो पर्याय आहे हा इथे चुकीचा येतोय. त्याच्यानंतर पुढचं पहा, प्रेसिडेंट कॅन मेक अपीअरन्स इन द हाऊस दॅट हॅज इनिशिएट द इम्पिचमेंट रिझोल्युशन. हे बरोबर आहे. म्हणजे पहा, हा तिसरा स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. ठीक आहे. काय, शुड रिसीव्ह द 40 days प्रायर परमिशन. आणि ह्या चौथ्यामध्ये काय आहे की तुमचं काय, कुठं अपीअरन्स करतो, ज्या हाऊसने इनिशिएट केले आहेत ते इनिशिएट केल्यानंतर जेव्हा ते दुसऱ्या हाऊसमध्ये जातात तेव्हा दुसऱ्या हाऊसमध्ये गेल्यानंतर काय करतो, इथे हा जो प्रेसिडेंट आहे तो काय करतो, त्याचा अपीअरन्स देतो आणि त्याची बाजू जी आहे तो तिथे मांडत असतो. त्याच्यामुळं हा जो आहे पर्याय हा चुकीचा आहे आणि याच्यामध्ये फक्त 1 आणि 3 पर्याय जो आहे तो इथे काय आहे, इथे बरोबर आहे. ठीक आहे. पहा मित्रांनो, तुम्हाला त्या 14 दिवसाची प्रायर नोटीस द्यायची, तो बरोबर आहे. पण त्याचा अपीअरन्स हा कधी होतो, जेव्हा ज्या हाऊसने इनिशिएट केली आहे प्रोसेस त्या हाऊसने दुसऱ्या हाऊसकडे जेव्हा ती प्रोसेस दिली जाते किंवा जी काय मोशन आहे ती तिकडे जेव्हा ट्रान्सफर होते तेव्हा तुमचा प्रेसिडेंट जो आहे तो काय होतो, तिथे अपीअर होत असतो. ओके. हा 76 क्वेश्चन पहा काय म्हणतोय, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. कशाबद्दल, लॅप्सिंग ऑफ द बिल्स बद्दल बोलतोय. ठीक आहे. कधी, जेव्हा तुमच्या स्टेट असेंब्लीचं रिझोल्युशन तेव्हा. पहिली गोष्ट पहा काय म्हणतात, अ बिल पेंडिंग इन द काउन्सिल बट नॉट पास बाय द असेंब्ली. ते बिल लॅप्स होतं का, तर नाही लॅप्स होत. ते काय राहतं, ते बिल लॅप्स होत नाही. त्याच्यामुळे हे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. अ बिल ओरिजिनेटेड अँड पास बाय द असेंब्ली बट पेंडिंग इन द काउन्सिल डज नॉट लॅप्स. नाही, जेव्हा तुमचं बिल हे असेंब्लीमध्ये ओरिजिनेट होतं आणि तुमचं बिल जेव्हा असेंब्लीमध्ये पास झालेलं असतं आणि त्याच वेळी जर तुमच्या असेंब्लीचं डिझोल्युशन झालं आणि तेच बिल जर तुमच्या काउन्सिलमध्ये असेल तर अशा वेळेस ते बिल तिथे लॅप्स होतं. त्याच्यानंतर जर तुमच्या काउन्सिलने आणि असेंब्लीने दोघांनी बिल पास केलं असेल आणि ते बिल जर गव्हर्नरच्या असेंटसाठी ठेवलं असेल तर ते बिल लॅप्स होत नाही. ओके. त्याच्यामुळं याचं जे स्टेटमेंट आहे हे फक्त 1 बरोबर आहे आणि त्याच्यामुळे याचा ऑप्शन काय असणार आहे, ए ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं पहा काय म्हणतात, प्रोटेक्शन ऑफ द रेल्वेज विदिन द स्टेट. काय म्हणतात बघा प्रश्न, इन विच ऑफ द फॉलोइंग केस द सेंटर कॅन गिव्ह डिरेक्शन टू स्टेट विथ रिगार्ड टू एक्सरसाइज ऑफ द एक्झिक्युटिव्ह पॉवर. ठीक आहे. आता पहा काय म्हणणं आहे, प्रोटेक्शन ऑफ द रेल्वे बरोबर देऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा कन्स्ट्रक्शन अँड मेंटेनन्स ऑफ मीन्स ऑफ कम्युनिकेशन, कशासाठी, नॅशनल इम्पॉर्टन्स साठी, त्याच्यासाठी पण देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर सेटिंग ऑफ स्टेट फायनान्स कमिशन हे आहे का, तर नाही. हे कशासाठी आहे पहा, हे एक्झिक्युटिव्ह पॉवर मध्ये आहे का, नाही. तर हे जे आहे हे आपण काय केलं आहे, तुमच्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट 73 आणि 74 नुसार आपण काय केलं आहे, हे तुमचं मॅन्डेटरी झालं आहे. काय की तुमचं फायनान्स कमिशन तुम्हाला काय करायचं आहे, स्टेटला ऍट स्टेट लेवलला फॉर्म करायचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही कशाच्या रिलेटेड गायडन्स देऊ शकता, फक्त ह्या 1 आणि 2 स्टेटमेंटमध्ये ज्या प्रोव्हिजन्स आहेत
याच्याशी रिलेटेड तुम्ही काय करू शकता, इथे गाईडलाईन्स देऊ शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन सी 1 आणि 2 काय असणार आहे इथे बरोबर असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून काय काय देऊ शकता, तुमच्या ज्या आहेत तुमच्या इन्स्टिट्यूशन मध्ये तुमच्या मदर टंग मध्ये इन्स्ट्रक्शन देण्यासाठी तुम्ही काय करू शकता, इन्स्ट्रक्शन देऊ शकता. त्याच्यानंतर ड्रॉइंग आपण एक्झिक्युशन ऑफ स्पेसिफाईड स्कीम करण्यासाठी जे तुमचे एसटी पॉप्युलेशन आहे त्यांच्यासाठी स्कीम करण्यासाठी सुद्धा तुम्ही राज्यांना काय देऊ शकता, इथे आदेश देऊ शकता. ठीक आहे. 78 काय म्हणते पहा, तुमच्या आर्टिकल 13 आणि आर्टिकल 13 आणि 368 मध्ये काय केलं आहे, विच ऑफ द फॉलोइंग ऍक्ट्स अमेंडेड बोथ आर्टिकल 13 अँड 368. तर कोणती आहे तुमची अमेंडमेंट ऍक्ट, तुमची कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ऍक्ट 24th अमेंडमेंट ऍक्ट जी आहे 1971 ची, तिने आपण काय केलं आहे, तुमच्या आर्टिकल 13 मध्ये आणि तुमच्या आर्टिकल 368 मध्ये आपण काय केलं आहे, अमेंडमेंट केलेली आहे. मग याच्यामध्ये आपण काय म्हणलंय की पार्लमेंट हॅज द पॉवर काय टू अब्रिज और टेक अवे एनी फंडामेंटल राईट under the article 368 and such act not come under the article 13. म्हणजे पहा आपण काय करू शकतो, तुमच्या पार्लमेंटने काय आहे, तुमचा फंडामेंटल राईट जो आहे तो तुमच्यापासून काढून घेण्याचा अधिकार आहे. कोणत्या आर्टिकल नुसार, 368 आर्टिकलचा वापर करून आपण काय करू शकतो, तुमचा फंडामेंटल राईट काढून घेऊ शकतो. आणि तो कायदा जो आहे किंवा तो जे काय गव्हर्नमेंटने केला आहे ते तुमच्या आर्टिकल 3च्या पर्व्ह्यू मध्ये येणार आहे का, तर नाही. तर हे आपण कशाने टाकलं आहे, तर तुमच्या 24व्या कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटनी आपण टाकलेलं आहे. ठीक आहे. पुढचं पहा काय विचारलं, विथ रेफरन्स टू कॉन्स्टिट्यूशनल असेंब्ली. कॉन्स्टिट्यूशनल असेंब्लीचा क्वेश्चन आहे. म्हणजे पहा कॉन्स्टिट्यूशनल असेंब्ली म्हणजे कधी असणार आहे, तुमच्या इंडिपेंडन्सच्या आधी जे असणार आहे. मग काय पहा, इट वॉज फॉर्म अकॉर्डिंग टू इंडियन इंडिपेंडन्स ऍक्ट आहे का, तर नाही. तुमच्या कशानुसार फॉर्म झालेली आहे, तर तुमच्या कॅबिनेट मिशन नुसार काय झाली आहे, ही फॉर्म झालेली आहे. त्याच्यामुळे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. पुढचं पहा, द मेंबर्स फ्रॉम द ब्रिटिश इंडिया वेर इलेक्टेड इनडायरेक्टली बाय दी प्रोव्हिन्शियल असेंब्लीज. बरोबर आहे. ठीक आहे, तुमच्या इनडायरेक्ट इलेक्शन मधून निवडले जातात. त्याच्यानंतर जे तुमचं प्रिन्सली स्टेट होतं त्यांची जी लोक होती किंवा त्यांचं जे रिप्रेझेंटेशन होतं ते नॉमिनेशन कोणी केलं होतं, जे तुमचे हेड्स आहेत त्या स्टेटचे, त्या हेडच्या स्टेटनी काय केलं होतं, इथं त्यांचं नॉमिनेशन केलं होतं. त्याच्यामुळं हा 3 सुद्धा पर्याय इथे काय आहे, चुकीचा आहे. त्याच्यामुळं आपल्याला फक्त कोणतं ऑप्शन घ्यायचं आहे, त्यांनी काय विचारले, नॉट करेक्ट विचारलंय. म्हणजे याच्यामध्ये ऑप्शन 2 आणि 3 इथं काय आहे, इनकरेक्ट आहे. त्याच्यामुळं आपण काय कोणत्या ऑप्शन बरोबर जाणार आहोत, तर आपण सी ऑप्शन बरोबर इथे आपण जाणार आहोत. ओके. त्याच्यानंतर पहा, ओके ऑप्शन सी नाही, सॉरी ऑप्शन बरोबर, ऑप्शन आपण सी ला काय आहे इनकरेक्ट त्यांनी विचारलं आहे. तर सॉरी, हा ऑप्शन हे जे आहे हे सेकंड ऑप्शन जो आहे तो बरोबर आहे. सॉरी, हा सेकंड ऑप्शन जो आहे तो तुमचा बरोबर आहे. ठीक आहे. काय आहे, आपण काय पाहिलं होतं की पहा तुमचा सेकंड ऑप्शन जो आहे तो बरोबर आहे. बघा आपण इनडायरेक्टली इलेक्टेड पाहिलं होतं. म्हणजे पहा पहिला ऑप्शन आपण चुकीचा ठेवला होता का, कारण की कॅबिनेट मिशनची आहे आणि याच्यामध्ये जे लोक आहेत त्यांना अपॉइंटमेंट कोण करणार होतं, जे हेड होते स्टेटचे ते करणार होते. त्याच्यामुळं तुमचा जो आहे पर्याय तो काय असणार आहे, इथे 1 आणि 3 आपण इथे काय घेणार आहोत, बी ऑप्शन इथे आपण बरोबर घेणार आहोत. ओके. आता पहा 80 काय म्हणतोय, विच ऑफ द फॉलोइंग सजेस्टेड दॅट गव्हर्नर. म्हणजे पहा हे जे आहे काय, खालीलपैकी ह्या कोणत्या कमिटीने काय सांगितलं आहे की हे रिकमेंडेशन सांगितलं आहे. काय म्हणतात पहा, हा जो गव्हर्नर जो व्यक्ती आहे तो कोण असला पाहिजे, इमिनंट पर्सन असला पाहिजे आणि तो कुठून असला पाहिजे, आउटसाइड द स्टेट असला पाहिजे आणि काय शुड बी डिटॅच्ड फिगर असले पाहिजे, पॉलिटिक्स पेक्षा डिटॅच फिगर असले पाहिजे असं कोणी सांगितलंय, कोणत्या कमिटीने सांगितलेलं आहे तुम्हाला, तर ती कमिटी आहे सरकारिया कमिशन. या सरकारिया कमिशनने सांगितले की ज्या व्यक्तीला तुम्ही गव्हर्नर म्हणून अपॉइंट करणार आहात तो व्यक्ती तुमच्या राज्याच्या बाहेरचा असावा, त्याच्यानंतर तो इमिनंट असावा आणि त्याचप्रमाणे तो डिटॅच असावा किंवा पॉलिटिकल विचारसरणीच्या पासून तो डिटॅच असावा असं कोणी सांगितलंय, तुमच्या सरकारिया कमिशनने सांगितलंय. आणि आता तुमचं काम काय आहे की तुम्हाला काय करायचं आहे, ह्या बाकीच्या वेगवेगळ्या कमिशननी किंवा बाकीच्या वेगवेगळ्या कमिटीजनी काय काय रिकमेंडेशन दिले आहेत, त्याच्यामधले महत्वाचे रिकमेंडेशन कोणते आहेत हे तुम्हाला व्यवस्थित पाहिजे आहेत. ओके. त्याच्यानंतर पहा 81 काय म्हणतो, 81 विच ऑफ द फॉलोइंग मॅटर्स कम्स अंडर द रेसिड्युअर पॉवर्स. ह्या रेसिड्युअरी पॉवर्स म्हणजे काय, ज्या गोष्टी तुमच्या युनियन, कॉन्करंट किंवा तुमच्या स्टेट लिस्ट मध्ये नाही येत त्या सगळ्या गोष्टी तुमच्या कुठे येतात, तुमच्या रेसिड्युअरीच्या अंतर्गत येतात. आणि रेसिड्युअरी पॉवर कोणाकडे आहे, तुमच्या युनियनकडे आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे. मग मित्रांनो मला सांगा त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी येतात, तर याच्यामध्ये तुमची कम्प्युटर सॉफ्टवेअर आणि तुमचं डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे ते तुमच्या कशाच्या अंतर्गत येत आहे, तर तुमच्या ह्या रेसिड्युअरी पॉवरच्या अंतर्गत येते. ठीक आहे.
पुढचं पहा 82 काय म्हणते, ऑल सिटीजन एन्जॉय द सेम पॉलिटिकल अँड सिव्हिल राईट्स ऑफ द सिटीजनशिप ऑल ओव्हर द कंट्री, बट सिटीजन कॅन डिस्क्रिमिनेट इन विच ऑफ द फॉलोइंग केस. पहा, आपण सिटीजनशिपला डिस्क्रिमिनेट कोणत्या गोष्टी करू शकतो. आर्टिकल 16 आठवते का सगळ्यांना, इक्वॅलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी काय, पब्लिक एम्प्लॉयमेंट. पण त्याच्यामध्ये आपण काय म्हणले की स्टेट आपण काय करू शकतो, त्यांच्या एखाद्या पॉप्युलेशनसाठी किंवा एखाद्या सेक्शनसाठी काय करू शकतो, जागा राखीव ठेवू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे पहा व्हेन पार्लमेंट प्रिस्क्राइब रेसिडेन्स. ठीक आहे, हे बरोबर आहे. पुढचं बघा काय म्हणतात, व्हेन अ स्टेट प्रोव्हाइड्स फॉर स्पेशल बेनिफिट्स. ठीक आहे, हे पण बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जी तुमचे शेड्यूल्ड ट्राईब जे आहेत त्या लोकांना काय करायचं असेल तुम्हाला, त्यांचे इंटरेस्ट जे आहे ते प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, इथे रिझनेबल रिस्ट्रिक्शन लावू शकता. आणि त्याच्यामुळे इथं आपण काय करणार आहोत, हे तिन्ही पर्याय जे आहेत ते इथे काय, तिन्ही वाक्य जी आहेत ती काय आहे तिथे बरोबर आहेत. ठीक आहे, पुढचं पहा 83 काय म्हणतंय, काय झोनल काउन्सिलच्या रिलेटेड हा क्वेश्चन आहे. मग मला सांगा, झोनल काउन्सिल ह्या कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहेत का, तर नाही. तर झोनल काउन्सिल ही कशी बॉडी आहे, की तुमची स्टॅच्युटरी बॉडी आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा पहिलाच पर्याय चुकीचा जातोय. 263 काय म्हणतंय तुमचं, सेंट्रल स्टेट काउन्सिलच्या रिलेटेड प्रोव्हिजन आहे 263 मध्ये. त्याच्यामुळे हे झोनल काउन्सिलचं हे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. पहा, हा पर्याय गेला, हा पर्याय गेला, हा पर्याय गेला. त्यांनी काय विचारलंय, करेक्ट विचारलं आहे. म्हणजे पहा, फक्त तुमचं बी जो ऑप्शन आहे तो करेक्ट असणार आहे. का, कारण की तुमची ही बॉडी कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे का, ही बॉडी तुमची कशी आहे, लेजिस्लेटिव्ह बॉडी आहे. ही बॉडी तुमची स्टॅच्युटरी बॉडी आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही काय केलं आहे, पहिलं स्टेटमेंट इथे चुकीचं ठरवलेलं आहे. ओके, पुढचं पहा काय म्हणतात 82 मध्ये काय म्हणतात, ऑल सिटीजन, सॉरी 82 झाला आपला, 83 पण झाला आपला. 84 काय म्हणतात, कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. काय, इलेक्शन टू द स्टेट लेजिस्लेटिव्ह काउन्सिल. ठीक आहे, ह्या तुम्हाला 5 गोष्टी दिल्यात आणि काय विचारलंय, विच ऑफ द अबोव इज ऑर नॉट इलेक्टेड बाय दी सिस्टम ऑफ प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन बाय मीन्स ऑफ सिंगल ट्रान्सफरेबल वोट. म्हणजे पहा, तुम्हाला माहिती आहे का, काय आपली जी लोकसभेची इलेक्शन होती, आपली जी लेजिस्लेटिव्ह असेंब्लीची इलेक्शन होती, किंवा आपल्या स्पीकरच्या आणि डेप्युटी स्पीकरच्या ज्या इलेक्शन होतात त्या कशा होतात, फर्स्ट पास दी पोस्ट ह्या सिस्टीम नुसार होतात. म्हणजे काय, ज्या व्यक्तीला सर्वात जास्त मतं मिळाली आहेत तो काय होतो, तिथे विजयी ठरवला जातो. आणि त्याचप्रमाणे दुसरी सिस्टीम काय आहे, रिप्रेझेंटेशन सिस्टीम आहे. म्हणजे काय, प्रेसिडेंटची इलेक्शन असू द्या किंवा डेप्युटी तुमच्या व्हाईस प्रेसिडेंटची इलेक्शन असू द्या किंवा तुमच्या काउन्सिल मधल्या इलेक्शन असू द्या, याच्यामध्ये आपण काय करतो, वेगवेगळे प्रेफरन्सेस लावत असतो. आणि ह्या प्रेफरन्सेस नुसार आपण काय करत असतो, तिथे कोण विजयी ठरणार किंवा कोण जिंकणार हे आपण ठरवत असतो. मग मला सांगा, तुमच्या इलेक्शन टू स्टेट लेजिस्लेटिव्ह काउन्सिल कशी होती तुमची, इथे तुमची कशी होते, ही फर्स्ट पास दी पोस्टनी होते का, तर नाही होत. ठीक आहे, म्हणजे पहा, ही कशी होते, ही सिंगल ट्रान्सफरेबल वोटनी इलेक्शन होते. इलेक्शन टू स्टेट असेंब्ली कशी होती, फर्स्ट पास दी पोस्ट नुसार होती. ठीक आहे, इलेक्शन ऑफ द स्पीकर ऑफ द असेंब्ली ही पण कशी होती, फर्स्ट पास दी पोस्ट नुसार होती. ठीक आहे, इलेक्शन ऑफ द व्हाईस प्रेसिडेंट ही कशी होती तुमची, ही प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन होतीये. डेप्युटी चेअरमन ऑफ द काउन्सिल ही कशी होतीये तुमची, फर्स्ट पास दी पोस्ट नुसार होतीये. म्हणजे पहा, 2, 3, 5 यांच्या ज्या इलेक्शन आहेत त्या कशा होत आहेत, ह्या फर्स्ट पास दी पोस्टने होत आहेत. यांच्या इलेक्शन ह्या सिंगल ट्रान्सफरेबल वोटने होत आहेत का, तर नाही. त्याच्यामुळे माझा पर्याय कोणता असणार आहे, पर्याय क्रमांक बी असणार आहे. कोणता, बी. का, कारण की यांच्या जे इलेक्शन आहेत त्या कशा होतात, फर्स्ट पास दी पोस्ट नुसार होत असतात. ठीक आहे, पुढचं बघा काय म्हणतात, द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया युनियन एक्झिक्युटिव्ह गिव्हिंग डायरेक्शन टू द स्टेट वॉज बॉरोड फ्रॉम. पहा, तुमच्या स्टेटला किंवा तुमच्या जे स्टेटला डायरेक्शन देण्याचं प्रोव्हिजन आपण कोणाकडून घेतलं आहे, तर ते आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट जो आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट जो आहे 1935 चा, त्या ऍक्ट पासून आपण काय घेतली आहे, ही प्रोव्हिजन आपण घेतली आहे. ठीक आहे मित्रांनो, एक लक्षात ठेवा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 तो असू द्या, तुमचं अमेरिकेची कॉन्स्टिट्यूशन असू द्या, तुमचं ब्रिटनचं असू द्या किंवा तुमचं जपानचं असू द्या किंवा साऊथ आफ्रिकेचं असू द्या, यांच्यापासून आपण कोणकोणत्या महत्वाच्या प्रोव्हिजन घेतल्या आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. का, कारण की याच्यावरून तुमचा एखादा प्रश्न सुटू शकतो. ठीक आहे, पुढचं पहा, कोणता 86 मध्ये काय विचारलं पहा, की कन्सिडर द फॉलोइंग. एनजीटी बद्दल विचारलंय, नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल बद्दल विचारलं आहे. इट इज अ स्टॅच्युटरी बॉडी. ठीक आहे, इट इज अ स्टॅच्युटरी बॉडी आहे, पण ती बॉडी तुमच्या एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्टने फॉर्म झाली आहे का, तर नाही. ही बॉडी जी आहे ती तुमचा एनजीटी ऍक्ट जो आहे 2010चा, ह्या 2010च्या ऍक्ट नुसार काय झाली आहे, ही बॉडी फॉर्म झाली आहे. म्हणजे पहा, इट इज अ स्टॅच्युटरी बॉडी एस्टॅब्लिश अंडर द नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल ऍक्ट 2010. ठीक आहे, त्याच्यामुळे हा पहिला ऑप्शन इथं कट होतोय. त्याच्यानंतर इट हॅज ज्युरिडिक्शन ओव्हर ओनली सिव्हिल केसेस
केसेस, इट डज नॉट हॅव ज्युरिडिक्शन ओव्हर क्रिमिनल केसेस. ठीक आहे, त्याच्यामुळे सेकंड स्टेटमेंट सुद्धा इथे काय होते, चुकीचं होते. ठीक आहे, इट्स ऑर्डर इज फायनल अँड कॅनॉट बी चॅलेंज, असं आहे का? इज इट सो? इट्स ऑर्डर आर नॉट फायनल अँड वी कॅन चॅलेंज इट्स डिसिजन, वी कॅन चॅलेंज इट्स ऑर्डर इन द सुप्रीम कोर्ट. त्याच्यामुळे हे सुद्धा चुकीचं आहे. अँड बाय अन ऑर्डर इट कॅन रिस्ट्रिक्ट इव्हन लीगल इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी ऑल्सो. सो इट इज अ ट्रू, वी हॅव टू टेक इन टू दिस कन्सिडरेशन. सो ओनली 4 स्टेटमेंट इज करेक्ट. आणि त्यांनी आपल्याला काय विचारलंय, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट? ओनली 4 स्टेटमेंट जे आहे ते इथे करेक्ट आहे. सो आता तुमचं काम काय आहे, तर एनजीटीचा चेअरमन कोण आहे हे तुम्हाला इथं शोधणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एनजीटीचे रिजनल ऑफिसेस कुठे आहेत हे सुद्धा तुम्ही करून ठेवणं इथं गरजेचं आहे. ओके, पुढचं पहा, पार्लमेंटरी एक्झिक्युटिव्ह मीन्स म्हणजे काय? पहा, पार्लमेंटरी एक्झिक्युटिव्ह मीन्स म्हणजे काय? द एक्झिक्युटिव्ह डिपेंडेंट ऑन द सपोर्ट ऑफ मेजॉरिटी इन द पार्लमेंट. म्हणजे पहा, तुमच्या पार्लमेंटमध्ये जे तुमचे एक्झिक्युटिव्ह आहेत ते काय आहेत, ते त्यांची पॉवर कधी एक्झिक्यूट करतात? जेव्हा त्यांच्याकडे वोट ऑफ कॉन्फिडन्स आहे, जेव्हा त्यांच्याकडे काय आहे, मेजॉरिटी आहे, तेव्हाच ते काय करू शकतात, त्यांची पॉवर एक्झिक्यूट करू शकतात. म्हणून आपण इथं काय म्हणणार आहोत, एक्झिक्युटिव्ह इज द डिपेंडेंट ऑन, कुणावर डिपेंड आहे? सपोर्ट ऑफ द मेजॉरिटी इन द पार्लमेंट अँड एस्पेशली इन द लोअर हाऊस ऑफ द पार्लमेंट, दॅट इज द लोकसभा. ओके, पुढचं पहा, कन्सिडर दी फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू द लोअर कोर्ट्स. ठीक आहे, जे मुन्सिफ कोर्ट्स आहेत त्यांनाच आपण काय म्हणतो, सिव्हिल कोर्ट्स असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतर काय, याचं ज्युरिडिक्शन जे आहे ते कोण डिटरमाइन करतं, त्याचं ज्युरिडिक्शन कोण ठरवतं? तर तुमचं जे हायकोर्ट जे आहे हे हायकोर्ट काय ठरवतं, तुमच्या मुन्सिफ कोर्टांचं ज्युरिडिक्शन ठरवतं. ठीक आहे, त्याच्यानंतर जे सबऑर्डिनेट जजेस आहे, हॅव गॉट अनलिमिटेड पिक्युनरी. पहा, हॅव गॉट अनलिमिटेड पिक्युनरी ज्युरिडिक्शन ओव्हर दी सिव्हिल सूट्स, हे सुद्धा इथे बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे तुमचा पर्याय काय असणार आहे, सी हा तुमचा इथे पर्याय असणार आहे. ठीक आहे, पुढचं पहा, विथ रिगार्ड टू द इलेक्शन ऑफ डेप्युटी स्पीकर. तुमच्या डेप्युटी स्पीकर जो आहे लोकसभेचा, त्याच्या इलेक्शन बद्दल बोललेलं आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुमच्या लोकसभेच्या स्पीकरचं इलेक्शनची जी आहे, जी प्रोसेस आहे ती तुम्हाला व्यवस्थित करून ठेवायची आहे. ओके, पहा काय म्हणतात, ही इज इलेक्टेड बाय द लोकसभा इटसेल्फ फ्रॉम द अमंग इट्स मेंबर. बरोबर आहे. मला सांगा, डेप्युटी जो स्पीकर आहे लोकसभेचा, आपण राज्यसभेमधून घेणार आहोत का? नाही. सो स्टेटमेंट 1 इज ऍब्सोल्युटली करेक्ट. व्हॉट इज द सेकंड स्टेटमेंट, काय म्हणतात, द डेट ऑफ द इलेक्शन ऑफ द डेप्युटी स्पीकर इज फिक्स्ड बाय द स्पीकर. ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. ठीक आहे, याची डेट जी आहे ती कोण ठरवतं? बरोबर आहे, स्पीकर. त्यानंतर इलेक्शन शुड बी हेल्ड विदिन 6 मंथ, असं आहे का? तर नाही. तुमच्या डेप्युटी स्पीकरची जी इलेक्शन आहे ती तुमच्या स्पीकरच्या इलेक्शन झाल्यानंतर लगेच घेतली जाते. आणि त्याच्यामुळं हा जो पर्याय आहे हा इथं चुकीचा आहे. आणि याचं उत्तर काय असणार आहे, फक्त तुमचं ऑप्शन ए आणि 2 हे तुमचं इथे उत्तर असणार आहे. त्याच्यामुळे आपण ऑप्शन बी कडे इथे जाणार आहोत. ओके, 90 पहा काय म्हणतोय, विथ रेफरन्स टू द पार्लमेंट ऑफ इंडिया रूल ऑफ लॅप्स. रूल ऑफ लॅप्स म्हणजे मला सांगा बरं काय आहे? रूल ऑफ लॅप्स हे कशाच्या रिलेटेड आहे? तुमचं जे बजेटरी प्रोव्हिजन एखाद्या स्कीम्सला जर दिलं असेल आणि जर त्या स्कीमचे जे पैसे जे आहेत ते जर आपण त्या वर्षामध्ये वापरले नसतील तर काय होतात, ते जे पैसे आहेत ते पैसे काय होतात, त्या स्कीमसाठी दिले आहेत ते वर्षाच्या शेवटी काय होतात, त्या स्कीमसाठी न राहता काय होतात, ते तुमच्या वेगळ्या अकाउंटमध्ये येतात. म्हणजे पहा, जर मी एखादी स्कीम जर ह्या वर्षी लॉन्च केली असेल आणि त्याच्यासाठी जर 10,000 कोटीचं माझं बजेट असेल, पण मित्रांनो जर त्या 10,000 कोटी मधले फक्त मी 2,000 कोटीच जर ते एखाद्या विशिष्ट स्कीमसाठी वापरले आणि 8,000 रुपये जर राहिले तर ते 8,000 रुपये पुढच्या वर्षी त्या स्कीमसाठी न राहता काय जातात, तुमच्या वेगळ्या अकाउंटमध्ये जातात. आणि तुम्हाला काय करायला लागतं, नेक्स्ट इयरसाठी तुम्हाला सेपरेट प्रोव्हिजन करून तुम्हाला काय करायला लागतो, तो पैसा घ्यावा लागतो. ठीक आहे, म्हणजे पहा याचं उत्तर काय असणार आहे की रिटर्निंग ऑफ अनस्पेंट ग्रँटेड मनी टू द कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया ऍट द एंड ऑफ द फायनान्शियल इयर. म्हणजे पहा, तुम्ही न वापरलेले पैसे जे आहेत ते तुमच्या कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया मध्ये जाणं म्हणजे काय होतात, हा रूल ऑफ लॅप्स म्हणतात. आणि मग याच्यामुळे काय तयार होते, मार्च रश जी आपण म्हणतो, ही मार्च रश कशामुळे तयार होते, ह्या तुमच्या रूल ऑफ लॅप्स मुळे तयार होते. मग तुम्हाला आठवत असेल की तुमच्या मार्च महिन्यामध्ये काय होतात, गव्हर्नमेंटची कामं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात तुम्हाला वाढलेली दिसणार आहेत. ठीक आहे, हा झाला तुमचा 91 काय म्हणते पहा आता, की विच इन्स्टिट्यूशन हॅज प्रिपेअर्ड द स्टेट ऑफ इनइक्वॅलिटी इन इंडिया रिपोर्ट. तर मला सांगा, स्टेट ऑफ इनइक्वॅलिटी इन इंडिया रिपोर्ट आपल्याला माहिती का? काहीच माहित नाहीये. मग याच्या वेळेस आपण काय करणार आहोत, आता पहा, इन इंडिया रिपोर्ट म्हणतायत, इन इंडिया. ठीक आहे, म्हणजे एकतर ही इंडियामध्ये रिपोर्ट बनवतात, म्हणजे एकतर ही इंडियामधली कुठलीतरी संस्था असेल. ठीक आहे, मग आपण काय करू, नीती आयोग.
हे ऑक्सफॉर्म हे थोडंसं आपल्याला माहित नाहीये. मग आपण काय करायचं, माहित नाहीये याचा अर्थ असा नाही की आपण आन्सर पण जाऊ शकत नाही. मी काय लॉजिक लावलं असतं की इन इंडिया आहे म्हणजे भारतासाठी बनवते, एकतर नीती आयोग असू शकते किंवा ही इन्स्टिट्यूट फॉर कॉम्पिटिटिव्हनेस असू शकते. मी ह्या दोन गोष्टी का घेतल्या नाही, कारण की ह्या दोन्ही इंटरनॅशनल गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मी काय केलं, ह्या दोन्हीपैकी एक असू शकतो. मग मी काय केलं, दोन्हीपैकी एक मी कोणता तरी ऑप्शन मारणार आहे. पण याचं उत्तर काय आहे, तर तुमचा इन्स्टिट्यूट ऑफ फॉर कॉम्पिटिटिव्हनेस ही जी आहे, ही जी इन्स्टिट्यूट आहे, ही इन्स्टिट्यूट काय करते की तुमचा इनइक्वालिटीचा डेटा जो आहे, रिपोर्ट जो आहे तो पाठवत असते. मग ही इन्स्टिट्यूट काय करते, तुमचा जो डेटा आहे इनइक्वालिटीचा रिलेटेड टू व्हॉट, तुमचा हेल्थ असू द्या, तुमचं एज्युकेशन असू द्या, तुमचा हाऊसहोल्ड कॅरेक्टरिस्टिक असू द्या किंवा तुमचा लेबर मार्केट असू द्या, याच्यामधली जी इनइक्वालिटी आहे याचा डेटा गोळा करण्याचं काम जे आहे ही इन्स्टिट्यूट करत असते. आणि त्याच्यानुसार ही इन्स्टिट्यूट काय करते, स्टेट ऑफ इनइक्वालिटी इन इंडिया हा रिपोर्ट इथे काय करत असते, पब्लिश करत असते. ठीक आहे. पुढचा पहा, विच वॉज द टॉप मोस्ट इन्व्हेस्टर इन इंडिया ड्युरिंग द फिस्कल इयर 2021 to 2022. ठीक आहे. मग याच्यामधलं उत्तर काय आहे याचं, तर सिंगापूर आहे. मग याचा सिक्वेन्स कसा आहे, तर सिंगापूरने सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट केली आहे. त्याच्यानंतर तुमचं कोण आहे, युएसए आहे. त्याच्यानंतर तुमचं कोण आहे, मॉरिशियस आहे. त्याच्यानंतर तुमचं कोण आहे, नेदरलँड्स आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं कोण आहे, तर तुमचं स्वित्झर्लंड आहे. ठीक आहे. म्हणजे पहा, इंडियामध्ये 2021 to 2022 मध्ये सगळ्यात जास्त जी इन्व्हेस्टमेंट आहे किंवा सगळ्यात जास्त इन्व्हेस्ट करणारा कोण आहे, तर सिंगापूर आहे. त्याच्यानंतर तुमचा युएसए आहे. त्याच्यानंतर तुमचा मॉरिशियस आहे. त्याच्यानंतर तुमचा नेदरलँड्स आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा कोण आहे, स्वित्झर्लंड तुम्हाला इथे दिसणार आहे. ओके. आता पहा, स्वच्छ भारत मिशन अर्बन 2 बद्दल बोलतोय. आता पहा, इट विल बी इम्प्लिमेंटेड ओव्हर 5 years. ही 5 वर्षासाठी आहे. पण इथं पहा 2024 दिले. मला सांगा 21 आणि 5 किती, 26. इथं किती पाहिजे, 2026 पाहिजे. त्याच्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. पुढचं पहा, द मिशन इज बिंग इम्प्लिमेंटेड अंडर दी ओव्हर आर्किंग प्रिन्सिपल ऑफ वेस्ट टू वेल्थ आणि सर्क्युलर इकॉनॉमी. 100% बरोबर आहे. त्याच्यामुळं हे जे वाक्य आहे याचं जे आहे हे सेकंड स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. मग मित्रांनो, ही जी आहे स्वच्छ भारत मिशन फॉर अर्बन एरिया कधी लॉन्च झाली आहे, तर 2 ऑक्टोबर 2014 ला ही लॉन्च झाली आहे. आणि याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे हे अर्बन एरियामध्ये कोण करतं, मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अँड पॉवर्टी एलिव्हेशन. मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्स ही जी मिनिस्ट्री आहे याचं एक्झिक्युशन जे आहे ते तुमच्या अर्बन एरियामध्ये करत असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पहा कोणता आहे, 94 काय म्हणताय, विच ऑफ द फॉलोइंग काय विथ रेफरन्स टू द स्टेट ऑफ द क्लायमेट रिपोर्ट 2021 कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. आता पहा, स्टेट ऑफ द क्लायमेट रिपोर्ट, मला सांगा स्टेट ऑफ द क्लायमेट रिपोर्ट हा कसा असणार आहे, तुमच्या इंटरनॅशनलचा असणार आहे. इथे इंडिया वगैरे काय लिहिलंय का, नाही. म्हणजे पहा, ही संस्था जी आहे ती जी इन्स्टिट्यूशन आहे ती कोण असणार आहे, इंटरनॅशनल असू शकते. ठीक आहे. आता पहा, इट इज पब्लिश बाय द इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट. आता आपण काय म्हणलं की हा जो आहे ही कदाचित हा रिपोर्ट मला असं वाटतं की इंटरनॅशनल लेवलचा आहे. मग मला सांगा मित्रांनो, इंटरनॅशनल लेवलचे जर इन्स्टिट्यूशन असेल तर इंडियाच्या संस्थेने तिथं रिपोर्ट पब्लिश करणं गरजेचं आहे का किंवा नेसेसरी आहे का, नाही. तर मग इथं काय असू शकतं, याला मी काय करणार आहे, याला डाऊटफुल करणार आहे. त्याच्यानंतर पहा, कार्बन डायऑक्साईड कॉन्सन्ट्रेशन इज इन्क्रीजिंग. ठीक आहे, इन द ऍटमॉस्फिअर ड्यू टू कंटिन्युअस ग्रोथ इन द फॉसिल फ्युएल कंबशन. बरोबर आहे, हे जनरल स्टेटमेंट आहे, हे मी 100% बरोबर घेणार आहे. त्याच्यानंतर पुढचं पहा, इंडिया इज नॉट अ मेंबर नेशन ऑफ द वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन. पहा मित्रांनो, तुम्हाला इथे हिंट दिली आहे. पहा, इंडिया इज नॉट अ मेंबर ऑफ वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन. म्हणजे पहा, ही हिंट मला कुठं कामाला येणार आहे, याच्यामध्ये कामाला येणार आहे का, कारण की मला याच्यावर असं दिसतंय की हा प्रश्न जो आहे हा वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन वर आहे. आणि ही वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन काय करते, तुमचा स्टेट ऑफ क्लायमेट रिपोर्ट लॉन्च करते. आणि ह्या वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशनचा मेंबर कोण आहे, इंडिया 100% आहे. आणि त्याच्यामुळे मला कळलं की हे स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे. हे स्टेटमेंट जे आहे हे चुकीचं स्टेटमेंट आहे. आणि हे सुद्धा स्टेटमेंट काय आहे, चुकीचं आहे. याच्यामधलं फक्त सेकंड स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. आणि त्यांनी काय विचारलं, तुम्हाला नॉट करेक्ट विचारले. म्हणजे पहा, स्टेटमेंट 1 आणि 3 जे आहे ते काय आहे, इथे रॉंग आहे. आणि त्याच्यामुळे मी काय करणार आहे, इथे सी ऑप्शन इथे मी मारताना तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे. आता पुढचं पहा, भारत टॅप पहा, तुम्हाला काहीच माहित नाहीये, फक्त एक लक्षात ठेवा, टॅप म्हणजे काय, टॅप वॉटर म्हणजे काय, नळाने पाणी येतंय. म्हणजे पहा, ही मला एक असं दिसून येते की ही जी स्कीम आहे ही कदाचित माझ्या वॉटरच्या रिलेटेड स्कीम आहे का, कारण की ह्या टॅप शब्दावरून मला कळतंय. आणि कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट काय, इट इज लॉन्च बाय द मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट अँड पंचायती राज. ठीक आहे.
आता पहा मित्रांनो, ही जी इनिशिएटिव्ह आहे ही कोणी लॉन्च केली आहे? तर मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्स ह्या मिनिस्ट्रीने लॉन्च केली आहे. त्याच्यानंतर बघा, इट इज इनिशिएटिव्ह विल लीड टू रिन्यूड फोकस ऑन वॉटर कन्झर्वेशन एफर्ट्स. बरोबर आहे. तर याच्यामधलं फक्त एक स्टेटमेंट चुकीचं आहे, फक्त सेकंड स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. आणि ही आपण कशासाठी यूज केली आहे? याच्यामध्ये आपण काय करतोय की पाण्याचा जो मिसयूज आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. त्याच्यानंतर आपण काय करतोय, वी यूज लो फ्लो टॅप्स, म्हणजे लो फ्लोच्या जे आहेत टॅप्स आपण इथं वापरणार आहोत, जेणेकरून जो लॉस आहे तो कमी होईल. आणि त्याच्यानंतर ही जी स्कीम आहे ही कोणाच्या अंडर येते? तर इट इज कम्स अंडर द मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्स. ठीक आहे. 96 पहा काय म्हणतात की नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क कन्सिडर दी फॉलोइंग स्टेटमेंट. पहा, इट इज बिंग डिवाइज ऑन द बेसिस ऑफ, बरोबर, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आपली नवीन आलेली आहे. ठीक आहे. याची कमिटी कोणती आहे? कस्तुरी रंगन ही जी कमिटी आहे याची कमिटी आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे हे पहिले स्टेटमेंट बरोबर आहे. तर डेव्हलपमेंट ऑफ एनसीएफ नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क इज बिंग गाइडेड बाय कोण? नॅशनल स्टीअरिंग कमिटी चेअर्ड बाय द मिनिस्टर ऑफ एज्युकेशन. तर नाही, तर कोण आहे? तर के कस्तुरी रंगन जे आहे यांच्या अंडर ही कमिटी आहे. ठीक आहे. नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क फॉर अडल्ट एज्युकेशन इज अ पार्ट ऑफ द न्यू करिक्युलम. बरोबर आहे. मला हे घ्यायचं आहे अडल्ट एज्युकेशन. ठीक आहे. त्याच्यामुळे याचं फक्त काय असणार आहे? 1 आणि 3 काय असणार आहे इथे? बरोबर असणार आहे. का? कारण की हे जे आहे ही चेअर्ड कोणी केली आहे? तर के कस्तुरी रंजन जे आहेत हे याच्या काय आहे, याचे ह्या फ्रेमवर्कचे किंवा ह्या कमिटीचे काय आहे ते हेड आहेत. ठीक आहे. त्याच्यामुळं मी याचा सी उत्तर हे इथं टाकणार आहे. पुढचं पहा, ग्रीन स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप वॉज रिसेंटली इन द न्यूज. इट इज साइन्ड बिटवीन ग्रीन पार्टनरशिप. बघा, ग्रीन स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप. आता मला सांगा मित्रांनो, आपल्याला इथं काहीच माहित नाहीये, तर अशा वेळेस आपण काय करणार आहोत? पहा, आता पहा, युरोपियन युनियन. आता युरोपियन युनियन काय आहे? हा मोठ्या देशांचा गट आहे, जवळजवळ 26-27 देश आहेत. ठीक आहे. थोडंसं इथं मला काय होतंय, थोडंसं डाऊटफुल कंडिशन क्रिएट होतीये. त्याच्यानंतर रशिया आणि चायना. पहा, मला सांगा मित्रांनो, रशियाकडे काय आहे? रशियाकडे तुमचे नॅचरल रिसोर्सेस जास्त आहे, त्यांच्याकडे त्यांचं काय आहे? तुमचं फ्युएल जास्त आहे. मग मला सांगा मित्रांनो, रशिया तुम्हाला फ्युएल सप्लाय करेल का ग्रीन साठी प्रयत्न करेल? ठीक आहे. त्याच्यानंतर त्यामुळे मला हा थोडासा डाऊटफुल वाटतोय. इंडिया आणि भूटान. आता मला सांगा मित्रांनो, ग्रीन स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप. मला सांगा मित्रांनो, भूतान भारतापेक्षा जास्त डेव्हलप्ड आहे का भारत जास्त डेव्हलप आहे? इंडिया जास्त डेव्हलप आहे. त्याच्यामुळे मला सुद्धा इथे डाऊट येतोय. आणि पुढचा प्रश्न राहिला इंडिया आणि डेन्मार्क. मला सांगा मित्रांनो, हे डेन्मार्क वगैरे देश कसे आहेत? हे अत्यंत प्रगत देश आहेत. त्यांचं ग्रीन इकॉनॉमीसाठी त्यांचं काम चालू आहे, त्यांचं क्लायमेट चेंज रिस्ट्रिक्ट करण्यासाठी काम चालू आहे. म्हणजे पहा, एकंदरीत मला असं वाटतं की इथं ग्रीन इंडिया आणि डेन्मार्क हा ऑप्शन असू शकतो. आणि मित्रांनो, उत्तर तेच आहे. ठीक आहे. मित्रांनो बघा, आपल्याला अशी लॉजिक लावायची आहे. ठीक आहे. त्यामुळे याचं उत्तर काय आहे? डी हे उत्तर इथं असणार आहे. पुढचं पहा, ग्लोबल रिपोर्ट ऑन फूड क्रायसिस. पहा मित्रांनो, इथेच तुम्हाला काय केलं आहे? इथं कीवर्ड दिला आहे फूड क्रायसिस, आणि ऑप्शन मध्ये फक्त एकाच ठिकाणी काय आहे? फूड क्रायसिस हा शब्द आहे, आणि तेच त्याचं काय आहे इथे उत्तर आहे. ठीक आहे. पुढचं पहा, 99, कन्सिडर दी फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग द चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. पहा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हा सीडीएस जो आहे तो काय करतो? परमनंट चेअरमॅन आहे. कोणाचा? तुमच्या चीफ ऑफ स्टाफ कमिटीचा हा काय आहे? परमनंट मेंबर आहे. त्याच्यानंतर ही इज द हेड ऑफ न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटी आहे का? तर नाही. तो कोण आहे? तर तुमचा जो पीएम आहे, हा पीएम काय असतो? तुमच्या न्यूक्लिअर कमांड ऑथॉरिटीचा काय असतो? इथे चेअरमन असतो. त्याच्यानंतर ही एन्जॉय द डायरेक्ट कमांड ऑफ ऑथॉरिटी ओव्हर ऑल 3. डायरेक्ट कमांड हे करतोय का? तो नाही. तो काय आहे? जी बाकीची जे तुमच्या आर्मी असू द्या, नेव्ही असू द्या, बाकीचे जे प्रमुख आहेत त्यांच्या तो इक्वल आहे. त्याच्यामुळं आपण काय करणार आहोत? तो डायरेक्ट कमांड त्यांच्यावर करतोय का? नाही. त्याच्यामुळं हे सुद्धा काय आहे? स्टेटमेंट चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत? नॉट करेक्ट त्यांनी विचारलंय, तर आपलं 2 आणि 3 स्टेटमेंट जे आहे ते नॉट करेक्ट आहे, आणि पहिलं स्टेटमेंट जे आहे ते आपलं ऍब्सोल्युटली करेक्ट आहे. ओके. पुढचं पहा, 100 काय म्हणतोय? विथ रेफरन्स न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या बद्दल प्रश्न आहे. ही न्यू डेव्हलपमेंट बँक कुणाची आहे? तुमच्या ब्रिक्सची आहे. ब्रिक्स ऑर्गनायझेशन जी आहे त्याची ही बँक आहे. ठीक आहे. मग मला सांगा मित्रांनो, ही ब्रिक्स बँक कधी आली आहे? 2014 ला आलेली आहे. काय? जेव्हा तुमच्या ब्राझीलला जी कॉन्फरन्स झाली होती त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे? हे एनडीबीचं फॉर्मेशन केलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, नो मेंबर कंट्री हॅज व्हेटो पॉवर. 100% बरोबर आहे. प्रत्येकाला काय आहे? त्यांच्या शेअर नुसार काय आहे? आपण इक्वली ह्या एनडीबी मध्ये काय आहेत? हे जे ब्रिक्स कंट्री आहेत त्यांचे काय आहेत? इक्वल शेअर आहेत, आणि त्याच्यामध्ये कुणाला काय नाहीये? वेटो नाहीये. त्याच्यामुळं हे सुद्धा स्टेटमेंट काय आहे? इथे बरोबर आहे. आणि हे दोन्ही स्टेटमेंट जे आहे ते इथे बरोबर आहेत. ठीक आहे. मग आता मित्रांनो, एनडीबी जी आहे, ह्या एनडीबीचं हेडक्वार्टर कुठं आहे? तर ह्या एनडीबीचं हेडक्वार्टर जे आहे हे शांघाय मध्ये आहे. ठीक आहे.
आणि याची फॉर्मेशन कधी झाले 2014ला जी ब्राझीलला कॉन्फरन्स झाली होती त्याच्यामध्ये ह्या तुमच्या एनडीपीचे इथे फॉर्मेशन झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हा तुमचा पॉलिटीचा टेस्ट 3 होता. टेस्ट 3 होती मित्रांनो. पेपर अत्यंत चांगला पेपर होता. पेपरमध्ये कन्सेप्च्युअल गोष्टी भरपूर होत्या. तुमच्या कन्सेप्च्युअल गोष्टी क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं लक्ष्मीकांतचा अभ्यास किती चांगला तुम्ही केला आहे हे सुद्धा हा पेपर इथे टेस्ट करत होता. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला लॉजिक लावणं किंवा तुम्हाला काही गोष्टी ह्या माहीत असणं हे तुम्हाला गरजेचं होतं. आणि मला आशा आहे की तुम्हाला ह्या पेपर चांगला गेला असेल किंवा हे डिस्कशन पाहून तुम्हाला थोडेफार लॉजिक तुम्हाला कळाले असतील. जे ऑफबीट प्रश्न आहेत त्यांना नेमका आपल्याला कसा विचार करायचा आहे ह्या गोष्टीचा तुम्हाला अंदाज आला असेल. मित्रांनो, त्या गोष्टी चुकल्यात त्याचा एकदा विचार करा. त्या गोष्टी आपण का चुकल्यात, एखादं लॉजिक जर चुकलं असेल तर विचार करा ते लॉजिक का चुकलं आहे, आपण त्यावेळेस नेमका काय विचार केला, ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही काय करा थोडा त्याचा विचार करा आणि त्याच्यावर तुम्ही काम करा. मित्रांनो, आपण थांबूया त्या ठिकाणी. नमस्कार. आणि मित्रांनो, प्रश्न सोडवत राहा, पेपर देत राहा. धन्यवाद. थँक्यू.